मी भाड्याच्या घरात राहत होते आणि नंतर इथं आता जिथं माझे पॉवर रूम होते तिथंच आम्ही राहायला आलो, स्वतःचं घर बांधून. आणि आमच्या शेजारीच एक बँडेज एक फॅक्टरी होती. बँडेजचं कापड तिथं तयार व्हायचं आणि ते कापड प्रोसेस करून रोज वाळत घातलेलं दिसायचं. आणि ते कापड काय आहे, रोज काय वाळत घालतात ह्याची मला उत्सुकता होती, म्हणून मी ते जाऊन बघितलं. आणि बघितल्यानंतर माझ्या डोक्यात लगेच क्लिक झालं ते कापड बघितल्यानंतर की ह्याच्यापासून पॅड बनते. कारण त्यावेळेला कसं झालं होतं की माझी नुकतीच डिलिव्हरी झालेली होती आणि मुलाच्या वेळेला, आणि त्या डिलिव्हरीच्या वेळेला मी ते पॅड वापरलेले होते. त्याच्या अगोदर खरं तर सॅनिटरी नॅपकिन किंवा पॅड ह्याच्याशी काही संबंध नव्हता माझा, पण ते डिलिव्हरीत वापरलं होतं. आणि ते कापड बघून मला ती आयडिया सुचली की आपण याच्यापासून पॅड बनवू शकतो. मग शोध सुरू झाला माझा की यापासून पॅड कसे बनतील, म्हणून मी शोध सुरू केला. मग पॅड, ऍक्च्युली सॅनिटरी नॅपकिन हा शब्द त्यावेळी माहिती नव्हता, पॅड इतकंच मला माहिती होतं. मग त्यावेळेला मी बरीच पुस्तकं शोधली, म्हणजे पुस्तकं वाचायचे आणि त्यातून कुठं क्लू मिळतोय का सॅनिटरी नॅपकिनसाठी हे मी शोधायला लागले. मग वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वाचनालयात किंवा ग्रंथालयात जाऊन मी पुस्तकं शोधायचे. अगदी सांगली, कोल्हापूर सारख्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा मी फुटपाथवरची दुकानं शोधायची पुस्तकांची, जेणेकरून सॅनिटरी पॅड बद्दल माहिती मिळेल. अगदी ग्रहशोभिका सुद्धा मी जुन्या पाण्या ग्रहशोभिका त्यावेळेच्या चालूमध्ये ज्या करंट मिळतील ग्रहशोभिका त्या सुद्धा शोधायचा प्रयत्न केला, जिथून आपल्याला सॅनिटरी नॅपकिनची माहिती मिळेल. इतकंच काय, सांगलीला जिल्हा उद्योग केंद्र, मिटकॉन सारख्या संस्थेमध्ये सुद्धा मी ह्याची माहिती गोळा करायचा प्रयत्न केला, पण त्यावेळी मला तशी काही माहिती मिळाली नाही. आणि मग एक दिवस काय झालं की मला माझे मिस्टर काय म्हटले, त्या बँडेज फॅक्टरीचे जे मालक आहेत त्यांची सुद्धा सॅनिटरी त्यांची सुद्धा 2 मेडिकलची दुकानं आहेत. आणि मग मला असं जाणवलं की त्यांचं एक दुकान गायनेकोलॉजिस्टच्या शेजारी आहे. आणि मग मला लक्षात आलं की नक्कीच त्यांना पॅड बद्दल काहीतरी माहिती असेल. आणि मग मी त्यांना भेटले आणि त्यांना काम मागितलं. खरं तर त्यावेळेला असं झालं होतं की सॅनिटरी नॅपकिन हा परक्या पुरुषाशी बोलायचा विषय नव्हता, त्यामुळे मला डायरेक्ट त्यांना विचारायचं म्हणजे अतिशय कसं तरी वाटत होतं. म्हणून मी त्यांना काही विचारलं नाही. त्यांना फक्त मी एवढंच विचारलं की मला तुमच्या कंपनीत काम द्याल का. आणि मग त्यांनी मला विचारलं की तुमचं कॉम्प्युटर झालंय का, शिक्षण किती झालंय असं विचारलं. त्यावेळी कॉम्प्युटर आमच्या विचार नव्हतेच. कॉम्प्युटर कोर्स करायचं झालं तर कराड किंवा सांगलीलाच मला जावं लागलं असतं, पण तशी सोय आमच्या विट्यामध्ये नव्हती. मग मी त्यांना सांगितलं की बाबा 12वीलाच माझं 12वी शिक्षण झालं, तुम्ही मला काम देऊ शकाल का. मग त्यांनी मला सांगितलं की आता सध्या तरी काही माझ्याकडे कॉम्प्युटरची जागा शिल्लक आहे आणि तुमचा तर कॉम्प्युटर झालेलं नाही, तर मग बघूया दुसरं काय मला काम देता आलं तर तुम्ही माझ्या संपर्कात राहा, मग बघू आपण. असं करता करता 7-8 महिने गेले आणि त्यांनी एक नवीन टेंडर घेतलं होतं आणि त्या टेंडरचं काम मला त्यांनी दिलं. आणि मग मी तिथं रोज कामावर जायला लागले. तिथं बँडेजच्या कपड्याच्या घड्या घालायचं काम मला मिळालं आणि मी ते थोडे दिवस केलं. आणि मग त्या मालकांच्यानी माझी ओळख चांगली घसट निर्माण झाल्यानंतर मग मी त्यांना हळूच एक दिवस विचारलं की भाऊ मला सॅनिटरी नॅपकिन बनवायचे आहेत आणि तुम्ही मला काय मदत करू शकाल का. तर ते म्हटले प्रॉडक्ट छान आहे आणि नक्कीच तुम्ही ते करा, पण मी म्हटलं मला त्याबद्दलची काहीच माहिती नाही. आणि मग त्यांनी मला 3 वस्तूंची नावं लिहून दिली आणि मी ते घेऊन कागद घरी घेऊन आले आणि त्या दिवशीपासून त्यांना राजीनामा दिला त्यांच्या कामाला आणि मी शोध सुरू केला त्या रॉ मटेरियलचा. आणि मग मी काय करायचे की ऍक्च्युली कुठलीच आयडिया नव्हती सॅनिटरी नॅपकिन कसं बनवायचं, काय बनवायचं, किंवा सॅनिटरी नॅपकिन किंवा पॅड हे पण शब्द माहिती नव्हता. जे मी प्रत्येक विट्यामध्ये त्यावेळेला जेवढी काय मेडिकलची दुकानं होती त्या दुकानामध्ये जायचे आणि त्यांच्याकडून सॅनिटरी पॅडचं पाकिट विकत आणायचे, ते बॉक्स विकत आणायचा, त्याच्यावर वाचायचं, ते फाडायचं, आत काय आहे हे सगळं उलगडून बघायचं. अशी मी प्रोसेस सुरू केली. पण ऍक्च्युली काय झालं होतं की त्याला जे काय मटेरियल मला आत मिळतंय त्याला काय म्हणायचं हे मला माहितीच नव्हतं. त्यामुळे मी हे कसं मागणार मार्केटमध्ये जाऊन, हा माझ्या पुढे मोठा प्रश्न होता. मग असं करता करता मला माझ्या मैत्रिणीचे वडील एक दिवस म्हटले की तुला जर बिझनेस करायचा असेल
आणि तुला जर माहिती मिळवायची असेल तर बिझनेसची एक डिरेक्टरी असते, एक पुस्तक असते ज्यामध्ये उद्योगांची माहिती असते, तर ते मिळतंय का तुला बघ म्हणून. मग मी ते शोधायचा प्रयत्न केला आणि मला माझ्या भावानं मुंबईहून एक डिरेक्टरी दिली, टाटा येलो पेजेस. ती खरं तर अतिशय जुनी होती, त्यानं ती मुंबईमधून जुन्या बाजारातनं ती पुस्तक मला आणून दिलं होतं. पण ते मिळाल्यानंतर मला जो आनंद झाला होता ना, तो व्यक्त करणं शब्दात सुद्धा शक्य नाही, इतका तो आनंद झाला. ही गोष्ट आहे 1994 सालची मॅडम. आणि मग त्यामध्ये मी सॅनिटरी नॅपकिन शोधलं, पत्ते शोधले, त्यामध्ये बरेच पत्ते होते आणि त्या पत्त्यावर मी, कारण ते इतकं जुनं होतं ते पुस्तक की मी ज्यावेळी ते पुस्तक घेतलं होतं ते त्याच्या अगोदरचं 10 वर्षापूर्वीचं ते डिरेक्टरी होती. आणि मग मी एसटीडीत जाऊन फोन करायला लागले त्या पत्त्यांवर. बरेच फोन बंदच लागायचे, पण बाय चान्स एक फोन नंबर मिळाला, तो लागला एसटीडी मध्ये. आणि मग मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना विचारलं की तुमच्याकडं सॅनिटरी नॅपकिनचं काय मिळतं का मटेरियल वगैरे. मग त्यांनी हो म्हणून सांगितलं आणि मग माझ्या व्यवसायाला मी अशा प्रकारे सुरुवात केली. हॅलो, अरे काय डिस्कनेक्ट झालं. हॅलो, येस मॅम. हा, ऐकताय ना मॅडम? हो हो, ऐकू येतोय ना मॅम. हो, ओके, प्लीज कंटिन्यू मॅम, प्लीज कंटिन्यू. आणि मग मी अशा प्रकारे मी व्यवसायाला सुरुवात केली मॅडम. आणि सॅनिटरी नॅपकिनची क्रांती, जर तुम्ही, हा विषय आपल्या आता चर्चेचा आहे, तर सॅनिटरी नॅपकिन बद्दल जर बोलायचं झालं तर मुळात मेन्स्ट्रुअल हायजीन हा विषय खरं तर प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि प्रत्येक महिला, मुली ह्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा असणारा हा विषय खरं तर फार पूर्वी, म्हणजे अगदी फार पूर्वी कसं, अगदी 10-12 वर्षापूर्वी सुद्धा याची उघड चर्चा होत नव्हती. अगदी म्हणजे घरातल्या घरात सुद्धा आपण मासिक पाळी किंवा मासिक धर्माबद्दल आपण बोलत नव्हतो. पण हल्ली आता जग मॉडर्न झालंय, इंटरनेटचा जमाना आहे, सोशल मीडिया आहे, या सगळ्यामध्ये आता सॅनिटरी नॅपकिनची चर्चा होईल, म्हणजे हा विषय चर्चेला जातोय आणि याच्याबद्दलची एक सकारात्मक चर्चा समाज माध्यमामध्ये व्हायला लागली, जेणेकरून महिला आणि मुलींना मासिक पाळीबद्दल, मासिक पाळीमध्ये शरीरामध्ये होणारे किंवा शरीरामध्ये शारीरिक प्रक्रियेबद्दल, जे काय आज शारीरिक प्रक्रिया होतीये त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आता उपलब्ध महिलांना होतीये. आणि शाळेमध्ये सुद्धा आता गायनोकॉलॉजिस्ट बोलवून मुलींना त्याच्याबद्दलची सगळी माहिती दिली जाते. पण पूर्वीच्या काळी तर असं नव्हतं ना. मग त्यावेळेला नेमकं काय वापरत होत्या बायका, की असा बराच प्रश्न आता हल्लीच्या मुलींना पडत असेल की मुली पूर्वीच्या काळी काय वापरत असतील. तर पूर्वीच्या काळी साधारण आम्ही जेव्हा शाळेत होतो, लहान होतो, त्यावेळेला मला वाटतं आमच्या वेळेला सगळीजण आपल्या आई किंवा आजीची जुन्या साड्या असायच्या त्याचेच कापड वापरलं जात असायचं. पण आता जमाना बदलला. सॅनिटरी नॅपकिन हा एक म्हणजे कॉमन अगदी विषय झाला की पानाच्या टपरीपासून आता ते मिळायला लागलेलं आहे. किंवा इव्हन आता सॅनिटरी नॅपकिन व्हेंडिंग मशीन संपूर्ण शाळेमध्ये, टॉयलेटमध्ये जिथं तिथं बसवले जात आहेत. त्यामुळे ते अगदी इझी मिळतंय आता मुलींना किंवा महिलांना. पण आमच्या वेळी तसं नव्हतं, कारण हा अगदी 10-12 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी हा काळ अगदीच म्हणजे सॅनिटरी नॅपकिन किंवा मेन्स्ट्रुअल हायजीनचा जो विषय होता तो चर्चेला जात नव्हता. पण आता तो सगळं बदललेलं आहे. पण सॅनिटरी नॅपकिनची ही जी क्रांती जी झाली ती कशी झाली, किंवा सॅनिटरी नॅपकिनचा इतिहास जर आपण बघायचा म्हटला तर त्याचं मूळ आहे दुसऱ्या महायुद्धात. तर दुसऱ्या महायुद्धाचा आणि सॅनिटरी नॅपकिनचा काय संबंध असं तुम्हाला वाटेल, पण ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला जखमी सैनिकांच्या जखमेवर बांधायला कापडाच्या आणि कापसाच्या अशा जाडसर पट्ट्या तयार करून ते जखमेवर बांधत असत. आणि तिथून मग ही एक आयडिया सुचली की कुणाला तरी की बाबांनो काय नाही, ह्याच्यापासून हे जर एमसीच्या वेळी किंवा मंथली कोर्सच्या वेळेला किंवा पाळीच्या वेळेला जर वापरलं तर काय होईल. मग अशामधूनच ते आजचं सॅनिटरी नॅपकिन अस्तित्वात आलं असं मला वाटतं. आणि
आज आता सॅनिटरी नॅपकिनच्या इतक्या कंपन्या आलेत ना की म्हणजे सॅनिटरी नॅपकिन अगदी ही सर्वसामान्य गोष्ट झालेली आहे. भरपूर त्याच्या कंपन्या निघालेल्या आहेत ज्याच्यामुळे सॅनिटरी नॅपकिन अगदी म्हणजे चीप रेट मध्ये महिला आणि मुलींना मिळू लागलेलं आहे. अगदी इझी मिळतंय ते. आणखी काय क्वेश्चन आहे मॅडम तुमचा? मॅम तसं तर बघायला गेलो तर तुमची जर्नी खूपच सुंदर आहे आणि भरपूर लोकांना त्याचा फायदा झालेला आहे अजूनपर्यंत. हो नक्कीच, थँक्यू. तर इथे काही प्रश्न आहेत जे स्टुडंट्सनी विचारले आहे आपल्याला. ते प्रश्न मी तुमच्यासाठी इथे प्रस्तुत करते. स्टुडंट्सनी जे प्रश्न विचारलेत ते आहेत की सॅनिटरी पॅडचा कॉम्पोजिशन काय आहे आणि तुम्ही हा प्रॉडक्ट कुठे सेल करतात? आता हे जे माझं जे प्रोडक्ट आहे ते ऍक्च्युली सॅनिटरी नॅपकिन नाही, हे माझं आहे ते गायनेकसाठी जातं आणि मॅटर्निटी हॉस्पिटलला जास्त जातं. म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला जास्त यूज केलं जातं कारण त्याचा जो त्याची जाडी खूप असते कारण त्यावेळेला हेवी फ्लो होत असते. त्यामुळं माझं जे आहे ते गायनेक पॅड मी बनवते. अरे वा, खूप सुंदर. आणि कुठे सेल होतो हा? मग हे माझं अगदी तो म्हणजे कोल्हापूर पासून सांगली सातारा इथपर्यंत माझं सगळं सॅनिटरी नॅपकिन म्हणजे हे मॅटर्निटी नॅपकिन मी हे करते. साधारण आता सध्या माझ्याकडे 3 मशीन आहेत आणि त्याच्यावर 4 लेडीज काम करतात सगळ्यामुळे. पुण्यात पण ह्याचा प्रसारण झालं तर अजून चांगलं होईल. नक्की नक्की. अजून एक प्रश्न आहे की ते विचारतंय की किती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे किंवा किती इन्व्हेस्टमेंट रिक्वायर्ड आहे याच्यासाठी? आता मॅडम कसं चाललंय की मी सुरुवातीला एकदम असं काय त्यात गुंतवलेलं नाही का की सुरुवात तर मी त्यावेळेला मला वाटतं 94-95 ला फक्त 5,000वर केलेली आणि नंतर जसजशी माझी डेव्हलप होत गेलं कारण त्यावेळेला सॅनिटरी नॅपकिन हे माहीतच नव्हतं मुळात मला आणि ते तयार करायचं कसं हे पण माहिती नव्हतं. तर ही प्रोसेस कशी अनुभवानं होत गेली. म्हणजे मॅडम तुम्हाला पटणार नाही, त्याचा जो चौकोनी शेप आहे तो शेप यायचा नाही. ती माझी पिशवी होती ना ती अशी आपली नेहमीची ह्याची पिशवी असते ना, एखादं कापड वगैरे जर आपण पॅक करून आणलं तर साधी पिशवी असते ना तशा टाईपची ती माझी पिशवी होती आणि मग त्यामुळे त्याला शेप व्यवस्थित यायचा नाही. तर आम्ही अक्षरशः पॅकिंग करून त्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून त्याला शेप यावा. पण नंतर कळलं की फोल्डिंग पिशवी केली तर त्याला चौकोनी शेप येतोय. म्हणजे ही प्रोसेस कशी अनुभवातून होत गेली. आणि मग त्यावेळेला मशिनरी नव्हत्या माझ्याकडे, कुठलीही मशीन नव्हती आणि युट्यूब किंवा तुमचं सोशल मीडिया अगदी अलीकडे आलं 2005 ते 8 नंतर. पण त्या अगोदर तर ते नव्हतंच. त्यामुळे माझ्या पुढे इतका प्रश्न होता मोठा की ह्याची म्हणजे मशीन कशी म्हणजे मशीन कुठं मिळवायची वगैरे. आता मी ज्या वेळेला मला वाटते 2003 ला ज्यावेळी मी आमच्या विट्यामध्ये एक इंटरनेट कॅफेत आलं होतं तेव्हा मी सर्च केलं पहिल्यांदा सॅनिटरी नॅपकिन आणि मॅडम तुम्हाला पटणार नाही त्यावेळेचा आनंद माझा की जपान अमेरिका इकडचे तिथले पॅड बघून ना मला इतका जो आनंद झाला होता की हे पॅड असं पण असतं काहीच माहिती नव्हतं ना. आणि इंटरनेटमध्ये मी पहिल्यांदा सर्च केलं पहिल्यांदा मला सुद्धा आश्चर्य वाटतं की मी 12वी झालेली आहे आणि इंटरनेट मला जमेल का. पण त्यावेळी सुद्धा म्हणजे मी ते अगदी यशस्वी केलं सर्च आणि मला ते जमलं आणि ते पॅड बघून मला ते म्हणजे आश्चर्य वाटलं की म्हणजे इतकं हायटेक सगळं आहे फॉरेन मध्ये आणि आपल्या इकडे अजून तेवढं झालेलं नाही डेव्हलप. मग ते मशिनरीसाठी काय केलं मी मशीन मला जशी पाहिजे माझ्या रिक्वायरमेंट प्रमाणे आमचे पाहुणे एक इचलकरंजीला आहेत त्यांचं एक छोटीशी वर्कशॉप होतं आणि त्यांच्याकडून मी ती मशीन आता ज्या माझ्याकडे आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. मग त्यावेळेला साधारण एक 50 ते 60 हजार माझे त्या मशीनला गेलेले आहेत. आणि एक मशीन मी ग्राइंडर आहे तो मी उल्हासनगरहून त्यावेळेला विकत आणलेला आहे तो आजही आहे माझ्याकडे. म्हणजे अशा मशीन म्हणजे साधारण आतापर्यंत नाही म्हटलं तरी माझी इन्व्हेस्टमेंट साधारण माझ्या शेडसह एक 5 लाखाची आहे. ओके. शेडसह. तेच एक दुसरा प्रश्न होता की वर्किंग कॅपिटल कसं आहे आणि काय आहे तर तुम्ही त्याचं उत्तर सुद्धा आम्हाला दिलेलं आहे. तसं आता अजून एक प्रश्न आहे इथे आम्हाला यांचं ट्रेनिंग
तर स्टुडंट्स विचारताय की आम्हाला याची ट्रेनिंग भेटू शकते का? हो, मिळू शकते ट्रेनिंग. आता कसं झालंय की म्हणजे माझ्याकडे पण मिळू शकतं ट्रेनिंग. पण आणि युट्यूब बघून सुद्धा तुम्ही शिकू शकता जर तुम्हाला जर हेच करायचं असेल. पण आता कसं आहे माहितीये का की कुठलीही गोष्ट अशी शिकून येत नाही. तुम्ही व्यवसाय सुरू करा, नक्कीच तुम्हाला अनुभवातून ते शिकत जाईल. ट्रेनिंग घेणं अतिशय चांगलंच. माझ्या वेळी काही तो प्रश्नच नव्हता. अनुभव हाच मोठा माझ्यासाठी गुरु होता. पण तुम्ही जर आता शिकायचं असेल तर तुम्ही त्यात शिकण्यासारखं असं काही नाही. मशीन आता ऑटोमॅटिक निघालेले आहे. मटेरियलचे रोल अडकवले की पॅड तयार बाहेर येतो. त्याच्यामुळं म्हणजे ट्रेनिंग खास असं त्याला घ्यावं लागणार नाही असं मला वाटतंय. कारण हल्ली मशिनी खूप ऍडव्हान्स मशिनरी त्यामध्ये आलेली आहे आणि कमी भांडवलामध्ये आहेत. मला वाटतं साधारण 10-12 लाखापर्यंत अगदी म्हणजे ऑटोमॅटिक मशिनी आलेल्या आहेत आणि तुमच्यासारख्या यंग आणि IT इंजिनियर्स किंवा MCOM MBA झालेल्या मुली ह्यामध्ये आहेत आता. आणि ह्याचं मला म्हणजे फार कौतुक वाटतं की मुली आता यायला लागलेत, बिझनेस कडे वळायला लागलेले आहेत ह्याचं. धन्यवाद मॅम त्या प्रश्नाचं उत्तर देण्याबाबतीत. तर एक प्रश्न आलेला आहे की याविषयी शाळेत मुलींना मार्गदर्शन. तर शाळेत जेव्हा मुली असतात तर मुलींना तेव्हा मासिक पाळीसाठी काही एज्युकेशन देण्यासाठी असे काही सेशन्स घेतात का तुम्ही? मी घेते ना. ओके. अजून एक 2 प्रश्न आहेत. आजही ग्रामीण भागात मासिक पाळी विषयी गैरसमज आहेत व अंधश्रद्धा आहेत. तर याविषयी जनजागृतीसाठी काय करता येईल? हा, तर अगदी तुम्हाला माझंच उदाहरण देते. ज्यावेळी मी सॅनिटरी नॅपकिनचा व्यवसाय सुरू केला त्यावेळी डोर टू डोअर मी जात होते विक्रीसाठी. आणि त्यावेळेला म्हणजे एक BSc ला त्यावेळी मुलगी होती. BSc म्हणजे खरं तर सायन्स विषय. आणि त्यांच्या घरी एक जॉईंट फॅमिली होती ती आणि मी त्यांच्या घरी जास्त मुली आहेत म्हणून खरं तर मी ते घर निवडलं होतं. आणि मी गेले होते आणि त्यांना ते समजावून सांगितलं होतं. त्यांनी मला सांगितलं की हे आम्ही हे वापरणार नाही. हे जर बाहेर गेलं, बाहेर आम्ही टाकलं विकलं तर कुठेतरी त्याला साप वगैरे काहीतरी चाटून जाईल. खरं तर हे इतकं अज्ञान आहे की साप वगैरे असल्या घाण गोष्टी चाटत नाही. तो जंगलचा राजा आहे. तो फक्त मांसाहारी आहे. पण हे पटवून दिलं तर ते लोकांना पटत नाही. ते आपल्यातच काहीतरी दोष आहे असंच समजतात. त्यामुळे त्यावेळेला मी त्यांना काही ते समजावून सांगितलं नाही आणि मी आपलं बरं म्हटलं आणि परत आले. पण आता बरीच क्रांती यामध्ये झालेली आहे की कारण जी अंधश्रद्धा आता जी तुम्ही म्हणताय ना ग्राउंड लेवलला आता ग्रामीण भागामध्ये मी फिरते मला माहिती आहे की बऱ्यापैकी आता यामध्ये सजगता आलेली आहे. कारण इथं आता आमच्या ग्रामीण भागात मी बऱ्याच ठिकाणी वेंडिंग मशीन लावलेल्या आहेत. स्वतः मी सुद्धा लावलेले आहेत. तर त्यामध्ये मी जेव्हा 1-2 शाळांमध्ये गेले होते खेड्यामध्ये का तर तिथं त्यावेळेला की गायनॉकॉलॉजिस्ट बोलवून घेऊन मुलींना म्हणजे 5वी-6वीच्या मुलींना कारण आता हल्ली वातावरणाचा परिणाम म्हणा मॉडर्न लाईफस्टाईल म्हणा की मुली लवकर वयात येतात. त्यामुळं मुलींचं खरं तर बालपण हरवतंय. पण ह्या गोष्टी मुलींना समजणं पण आवश्यक आहे. ह्यासाठी गायनॉकॉलॉजिस्टला बोलवून त्याबद्दलची सगळी माहिती दिली जाते. मग ते पॅड कसं वापरायचं इथून ते म्हणजे शरीरातून ब्लड डिलिव्हरी कसं होतंय इथपर्यंतची सगळी माहिती दिली जाते. त्यामुळे अंधश्रद्धा आता तितकासा इश्यू राहिलेला नाही. थँक्यू सो मच मॅम त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी. मेडिकल तर एक प्रश्न आहे हिंदीमध्ये आहे प्रश्न. आज भी मेडिकल स्टोर जाने के समय लड़कियां हिचकिचाती हैं. तो उन्हें आप कुछ तुम्ही त्यांना काही सलाह वगैरे काही देता? मराठीतच बोलू? हो मध्ये मध्ये हिंदी माझं इतकं हे नाही. मध्ये मराठी येईल तर मी मराठीतच बोलते. तर कसं होतं की साहजिक आहे मुलीला असतात
डेफिनेटली पोरी अगदी लाजून शरमेनं दुकानात गेल्या की ते मागताना हिचकिचाहट निर्माण होतीच मध्ये मध्ये. पण आपल्या घरातलं मोठं कोण गेलं, आई किंवा शेजारचं कोण, त्यांच्या त्या काकींकडून जरी आणून घेतलं तरी चालेल. पण मला काय वाटतं की मुलींनी ह्या बाबतीत सुद्धा थोडस धाडसी झालं पाहिजे. आणि कारण कसं आहे की ही एक शारीरिक प्रक्रिया आहे आणि ही निसर्ग आहे. हे निसर्ग आहे, ह्यात लाजायचं किंवा काय हा प्रश्नच येत नाही. कारण लाजणं आता मुलींना हे कळत नाही, हे स्त्रीत्व आहे आपलं. आपला मासिक धर्म, मासिक पाळी म्हणजे हे आपलं स्त्रीत्व आहे. हे जर नसेल तर महिला असण्याला अर्थच नाही. एम आय राईट मॅडम? महिला असण्याला अर्थच नाही. तर महिलांनी ह्या बाबतीत खरं तर महिलांनी खरंच धाडसी असलं पाहिजे सगळ्याच फ्रंटवर. आणि ह्या बाबतीत सुद्धा महिलांनी धाडसी म्हणून मागायला काहीच हरकत नाही मुलींनी सुद्धा. पण मुलींचं म्हणजे ते वयच असतं लाजण्याचं, शरमण्याचं. त्यामुळं तेवढा म्हणजे हे होऊन जातं. पण मुलींनी लाजायचं तसं काही कारण नाही. कारण हा कसं की एक निसर्ग धर्म आहे, हे होतच राहणार. बरोबर. थँक्यू सो मच मॅम, तुम्ही प्रश्नाचे उत्तर दिले. अजून एक प्रश्न आहे की तुमची अशी कुठली वेबसाईट आहे का किंवा कोणते व्हिडिओ आहे का की पॅड कसे बनवायचे आणि कोणते मटेरियल यूज करायचे? आणि त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे की अशी कुठली वेबसाईट आहे का तुमची ज्याच्याने आम्ही तिथून मटेरियल परचेस करू शकतो आणि मग आम्ही इथे तुमच्या वतीने इथे सेल करू शकतो, असं काही आहे का? हो हो, तसं आहे. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर द्या, त्यांच्याशी मी बोलून घेईन. आणि दुसरं असं की आणि कुठलं विचारलं तुम्ही? तर असे कुठले व्हिडिओ आहे का ज्याच्याने आपण तर माझी एबीपी माझा 2015ला मध्ये इंटरव्ह्यू झाला होता आणि तो उंची उडान मराठी या माझ्या युट्यूब चॅनेलवर तो व्हिडिओ आहे, ज्यामध्ये ती प्रोसेस सगळी आहे सॅनिटरी पॅड कशी तयार करायची त्याची. धन्यवाद. अजून एक मोठा प्रश्न टाइप केलेला आहे. सॅनिटरी नॅपकिन्सच्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होते. तर त्याच्यासाठी काय करता येईल? म्हणजे काय आता सॅनिटरी नॅपकिनचा हा जे खरंच हा खूप मोठा जागतिक स्तरावरचा इश्यू आहे. सॅनिटरी नॅपकिनमुळे किती मोठा कचरा निर्माण होतो आणि त्याची विल्हेवाट लावणं, त्याला डिस्पोज करणं हे खरंच सगळ्या महानगरपालिका, ग्रामपंचायती, अगदी रूट लेवलवर सुद्धा हा एक मोठा इश्यू आहे खरंच. कारण म्हणजे पहिलं कसं असायचं की ड्रेनेज जास्त नसायचा, बायकांची संख्या कमी होती, लोकसंख्या कमी होती, त्यामुळे हा एवढा इश्यू होत नव्हता. धुतलं वाळवलं चला, प्रश्न नव्हता. पण हे आता डिस्पोज करणं इतकं अवघड झालंय आणि मुलींनी किंवा महिलेनं अगदी म्हणजे एखाद्या कचऱ्याच्या ड्रेनेज मध्ये जर टाकलं तर ड्रेनेज तुमतं, संडास मध्ये टाकलं तर संडास सुद्धा तुमतो, अशी म्हणजे घटना घडायला लागलेल्या आहेत. यासाठी आता सध्या बेस्ट आणि चांगला उपाय आहे तो म्हणजे रॅप करायचं ते यूज केलेलं पॅड आणि कचरा गाडीच्या कचरा कुंडीत आपल्या हाताने टाकायचं, एवढा एकच पर्याय. आणि दुसरं की तुमच्या ज्या काही अपार्टमेंट असतील, तुमच्या काही गावच्या गल्ल्या असतील, तिथं एखादं बर्निंग तुमचं मशीन जे आहे, सॅनिटरी नॅपकिन बर्निंग मशीन, साधारण 10 ते 12,000 ते 15,000 पर्यंत येत आहे. ते जर एखाद्या अपार्टमेंट मध्ये प्रत्येक अपार्टमेंट मध्ये जर ठेवलं तर तिथल्या महिला किंवा मुली ते तिथल्या तिथं बर्न करू शकतील. ते जास्त किमती नाही आणि हे मला वाटतं प्रत्येकाने केलं पाहिजे. कारण त्याची किती 2 ते 3 सेकंदात ते बर्न होतं. कारण मी त्या मशिनी बसवलेल्या आहेत आमच्या इथे विटा नगरपालिकेला, कडेगाव नगरपालिकेला, खानापूर नगरपालिकेला आम्ही त्या मशिनी बसवलेल्या आहेत बर्निंगच्या. त्यामुळं म्हणजे हे मी बोलू शकते की आणि प्रात्यक्षिक मला दाखवावंच लागतं, त्यामुळे मी ते करून दाखवते. तर हे प्रत्येक अपार्टमेंट मध्ये मॅडम आणि प्रत्येक शाळेमध्ये हे जर केलं तर नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा नक्कीच बोजा कमी होईल असं मला वाटतं, लोड कमी होईल. करेक्ट. तुम्ही हा खूपच एक महत्वाचा प्रश्न होता आणि महत्वाची तुम्ही माहिती आम्हाला दिली. अजून कुठले प्रश्न आहेत आमच्या स्टुडंटचे? मशीन यूज करतात आता कंपनी तर तेच मशीन यूज करतात कंपनीज वगैरे मध्ये किंवा अपार्टमेंट मध्ये, हे सगळ्या गोष्टींची माहिती तुम्ही दिली.
अजून कुठले प्रश्न आहेत का आपल्या स्टुडंट्सचे? ते कृपया करून चॅट बॉक्स मध्ये टाकू शकतात. हा, तोपर्यंत मॅडम मला आणखी एक कुणीतरी इन्स्पायर होईल अशा आहे ना, एक माझी गोष्ट सांगायची आहे थोडीशी तुम्हाला. शुअर. तर काय झालं होतं मॅडम, जेव्हा मी हा बिझनेस सुरू करायचा ठरवला होता ना, म्हणजे सुरू केल्यानंतर सुद्धा की माझ्याकडे भांडवल जास्त नव्हतं मॅडम, आणि मी ठरवलं होतं की कर्ज न काढता आपल्याला व्यवसाय वाढवायचा आहे. आणि असं कुठलाही म्हणजे माझ्याकडं ऑप्शन नव्हता की कुठून तरी पैशाचा आपल्याकडे स्रोत येईल म्हणून. मग त्यावेळेला काय झालं होतं, माझा मुलगा 12वी झाला होता नुकताच, आणि त्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं होतं ना, हा लॅपटॉप माझ्या घरी आला होता. आणि मग मी काय करायची, तो ज्या दिवशी घेऊन जायचा नाही लॅपटॉप, ज्या दिवशी घरी असायचा, आणि त्यावेळी काय इंटरनेट नव्हतं किंवा मोबाईलला फ्री डाटा मिळत नव्हता, डोंगल घालून ते नेट सुरू करायचं असायचं. मग ते डोंगल वापरून मी ते माझं फोन मधलं कार्ड वापरून ते इंटरनेटवर सर्च करायचे. मग मी सर्च करायचा, माझा एकच हे असायचा की मी सर्च करायचे सॅनिटरी नॅपकिन, फंड फॉर सॅनिटरी नॅपकिन, एवढंच मी टाकायचे आणि मी सर्च करायचे. इतकं की वेगवेगळ्या वेबसाईट त्याच्यावर यायच्या. आणि आणि इतकंच नव्हे, तुमचं अंबानी, जिंदाल, टाटा, परत आपल्या इन्फोसिसच्या पण ते सुधा मूर्ती, इथंपर्यंत सगळ्यांना मी मेल करायचे मॅडम, माझ्या मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये. माझं इंग्लिश काही इतकं भास्त नाही तुमच्यासारखं, कारण माझं 12वी. पण मी त्यामध्ये सुद्धा मी सगळ्यांना मेल केले होते की जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना एक चांगल्या प्रकारचं पॅड मला देता येईल, आणि महिलांना जास्तीत जास्त महिलांना मला काम देता येईल, असं एक डोक्यात माझ्या होतं. आणि त्या दृष्टीनं मी फायनान्स कुठं मला मिळतोय का हे मी बघत होते, आणि तेही मला कर्ज नको होतं. मग त्यामध्ये मला सर्च करता म्हटलं कळलं की CSR फंड म्हणजे काय. म्हणजे CSR फंड आला की मग मी ते वेबसाईट ओपन करायची, बघायची त्याच्यावर. मग पुन्हा गुगलवर जायचं, त्या शब्दाचा अर्थ बघायचा. असं करता करता माझं सर्चिंग सुरू होतं, आणि मला बाकी काही मिळालं नसेल तर नॉलेज भरपूर मिळालं मॅडम त्यामधनं. आणि मग एक दिवस अशी मला हे मिळाली, वेबसाईट त्याच्यावर मिळाली की क्राऊड फंड. क्राऊड फंड काय भानगड आहे? म्हणून मी तिथे त्यांनी फोन नंबर दिलता, तो फोन नंबरवर मी फोन केला, आणि ते मुंबईचा होता. मग त्या मुलीला, ती मुलगी इंग्लिश हिंदी बोलत होती, तिला म्हटलं बाई तू मराठीत बोलू शकते का? ती म्हटली हो हो बोला. मग मी तिच्याशी मग तिला सगळी माझी हिस्ट्री सांगितली. मग मी आधी तिला विचारलं की हे क्राऊड फंड काय आहे. तर ती म्हटली आम्ही उद्योजक, साहित्यिक किंवा फिल्म मेकर यांच्यासाठी फंड गोळा करतो. अरे बापरे, म्हणजे उद्योजक मध्ये म्हटलं माझी कॅटेगरी आहे. म्हणून मग मी तिला म्हटलं की असा माझा व्यवसाय आहे बाई, आणि मला मी अशी ग्रामीण भागात आहे आणि मला असा फंड पाहिजे, तू काय करू शकशील का? तर ती म्हटली हो, मी माझ्या वरिष्ठांशी बोलून तुम्हाला उद्या कॉल करते. आणि 2 दिवसानंतर तिचा मला कॉल आला, आणि ती म्हटली की तुमचं प्रोजेक्ट आमच्या वरिष्ठांना खूपच पसंत पडलंय, आणि आम्हाला तुमच्या इकडे शूटिंगला यावं लागेल. अगवाई म्हटलं हे काय म्हणायचं, नको नको शूटिंग वगैरे आमच्या इकडे काय नको म्हटलं, कुणाला पटायचं नाही म्हटलं ते इथं. तर नाही म्हटली ते त्याशिवाय ते होणार नाही. मग मी म्हटलं मी घरी विचारून तुम्हाला कॉल करते. मग मी 2 दिवसानंतर घरी सगळ्यांची चर्चा केली आणि त्यांना फोन केला की या म्हटलं. मग ती सगळी मुंबईची टीम आली, माझ्याकडे शूटिंग वगैरे केलं, दिवसभर ते शूटिंग वगैरे. आणि मॅडम हिरोईन व्हायचं अवघड बरं का, हे त्यावेळी मला अवघड कळलं. आणि मग ते शूटिंग झालं माझं. खूप खूप सुंदर स्टोरी आहे मॅम तुमची, खरंच खूपच सुंदर स्टोरी आहे. हा, आणि मग त्यांनी तो व्हिडिओ ना त्यांच्या वेबसाईटवर टाकला, आणि तिथून काय तर 25-30 हजार रुपये फंड त्यांचा जमा झाला. आणि मग ते मला म्हटले की मॅडम आता इतका फंड काय आपल्याला कमी झालाय खूप, आपण आता मीडियाकडे जाऊया. मी म्हटलं बाई माझा एवढा एवढासा बिझनेस आणि तुम्ही कुठे त्याची म्हटलं एवढी करायला लागलाय. तर नाही म्हटली आपण एकदा त्यात पडलोय तर आपल्याला हे केलंच पाहिजे. मग सकाळ मीडियातून मला फोन आला, आणि त्यांनी माझी मुलाखत घेतली फोनवरच सगळी, आणि त्या व्हिडिओ मधले त्यांनी फोटो वगैरे टाकून, आणि तुमच्या सकाळचा एवढा मोठा महाराष्ट्र टाइम्सचा, सॉरी, महाराष्ट्र टाइम्सचा फोन आला, आणि त्यांनी माझी इंटरव्ह्यू घेतली, आणि त्याच्यावर त्यांनी सगळे माझे फोटो टाकले. आणि त्याचा इम्पॅक्ट एवढा झाला की आमच्या सांगली खानापूर मधले जेवढी लोक मुंबई पुण्याला होते ना, त्यांचे धार फोन यायला सुरुवात झाली, आम्ही तुमच्या बिझनेस मध्ये गुंतवायला तयार आहे. आणि एक दोघांशी माझं डिलिंग पण झालं. पण त्याच दरम्यान पुन्हा काय झालं, ते म्हटलं की आणखी
आपल्याला पुढे गेलं पाहिजे. एबीपी माझ्याशी आमचं बोलणं झालंय आणि तुम्हाला एबीपी माझा मधून कॉल येईल. मॅडम मी मुंबई बघितली नव्हती कधी. तुम्हाला अगदी रिअली. खूप सुंदर मॅम, तुमची जर्नी खरंच खूपच सुंदर आहे. हा, आणि मग एबीपी माझाची लोक आली, ते इथं शूटिंगला आल्या आपल्या त्या शेफाली मॅडम, शेफाली साधू मॅडम इथं आमच्याकडे त्यांची टीम घेऊन आमच्या घरी आल्या आणि शूटिंग माझं सगळं झालं ते. आणि शूटिंग झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की 21 जानेवारीला त्या आल्या होत्या आणि 26 जानेवारीला त्या म्हटल्या की आम्ही व्हिडिओ रिलीज करू. आणि मग त्याच दरम्यान बराक ओबामा त्या दिवशी आपल्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. त्यामुळे आमचं टायमिंग होतं 12:30चं, पण बराक ओबामांनी सगळं फुटेज काढल्यामुळं आम्हाला 4:30-5चं टायमिंग मिळालं आणि 5 वाजता माझी ती व्हिडिओ रिलीज झाला. आणि बाप रे, अगदी तुम्हाला सांगू का मॅडम, एवढा मोठा इम्पॅक्ट झाला. म्हणजे पैसे मिळाले नाहीत, प्रसन्न खूप. ते महत्वाचं असतो कधीही. हा, भारतीताई, खरंच तुमची स्टोरी ऐकून आम्हाला खूपच आनंद झाला. तुम्ही भरपूर आम्हाला गोष्टी सांगितले. वेळेची थोडीशी आपण इथे मॅनेज, बरं चला चला चला. त्याच्यामुळे भारतीताई थँक्यू, तुम्ही मला संधी दिली. मला पण मला हे सांगायचं हे त्यासाठी होतं की कुणीतरी एक हात नाही इन्स्पिरेशन घेईल आणि एक उद्योजक निर्माण होईल. मला नक्कीच आवडेल आणि वेलकम त्या नवीन उद्योजकाचं इंडस्ट्रीमध्ये. तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज ह्या प्लॅटफॉर्म वरती आले आणि भरपूर स्टुडंट्स आहेत ज्यांना तुमची माहिती पाहिजे, त्यांच्यासोबत तुमचे नंबर किंवा ईमेल आयडी आम्ही शेअर करू. ते नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. धन्यवाद. धन्यवाद मॅम. थँक्यू. पुन्हा एकदा आपलं तुमच्या सकाळ मीडियाचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आणि महिलांना अशीच मदत करत चला जेणेकरून महिला उद्योजिका निर्माण होतील. धन्यवाद मॅम. थँक्यू सो मच. थँक्यू. बाय बाय. बाय बाय. या कधी इकडे आलात तर. नक्कीच मॅम. थँक्यू. ओके. Well, ladies and gentlemen, now welcoming the next speaker for this evening. And the next speaker is someone who talks about fashion. Coming up next, we women can't stop ourselves from standing in front of the mirror every now and then. Of course, to pose for a picture or maybe just look at how are we looking. Are we looking right? Is our makeup correct? These all things are so important for a woman. But when we think that, these things can be a career, maybe keeping ourselves in the right way, having our personality correct, wearing the right color combination of clothes, putting on the correct makeup, not too loud, not to be very subtle, is all about it. And something that actually derives us to make this as a career. So our next speaker is here to share her insights in, can modeling be a good career, a good option for the young people? She is the CEO of Avika Entertainment and owner at Avika's Fairy Nails. A very warm welcome to you, Trushali Wagmare. We welcome you here. Please share your insights with us. We are keen to hear and know what is the journey, how can we make our career. A lot of confusing things in our minds, so please clear those for us. Thank you. So I see that Trushali is here along with us, and looking forward to hear soon from her. In the meantime, all the students who are here, can you all tell me what is fashion for you? Just one quick question that you all have to answer. What do you mean by fashion when we talk about it? Quickly type in your answers in the chat box. I'm waiting for that. And I'll read out those answers and let's see how does it fall in place. Okay, Nilima says to reflect ourselves. Correct? I agree. Anybody else? What is fashion for you? Attitude? Okay, so Tanushri, here I would rather say that maybe the right attitude is something that is going to be a big help. Creativity, innovation, personality. Okay. Presentation, yeah, the way you present yourself, that's very important.
The personality, of course, you have to develop your personality for sure. Art and beauty. What does fashion, what do you understand when we talk about the word fashion? What is fashion for you rather? Comfortable, what you have, wear, that is fashion for me. I believe in this saying. Comfort is so important when we are talking about fashion. Self-attitude, okay. Ms. Trushali, are you online? So Ms. Trushali will be joining us online shortly. She's here. Okay, in the meantime, I'll read your ideas. Can you hear me, guys? Yes, I can hear you, but your video is not visible. Okay, just Turn that on. In the meantime, the students here have answered what fashion means to them. Whatever I wear should be comfortable, which makes you happy and comfortable. Okay. Latest trend is, of course, that is fashion. Fashion is a form of self-expression and autonomy at a particular period. So true. Lovely. You guys definitely have a very, very clear idea about what fashion is. Okay, stylish outfit. That is fashion as well. It's all about the way you carry yourself, but this is just a very broader idea about fashion that we are discussing here. But then to get into depth of it and how can it be a career, our speaker will be coming and telling us all about that. Adoption to the new era outfit. Okay. You're a fashion design student. Okay. Great. So, Vaishnavi, I'm certain that this session is definitely going to help you discover something better in your career ahead in the near future. Certainly. Okay. I just want to ask you one or two questions. We had this small interaction that we were taking right before we went for our break. So I think that, this is the right time that we can take up one question at least. Sonali says prevailing something during certain period. Correct. Okay, let's see, what do I have for you guys? Okay, I wanted to understand that what's your hobby? What's a favorite thing that you guys would like to do? A favorite thing or a hobby or your pastime? Okay, painting. What's next? Poem writing. Wow. Sanika, you must tell me what poem it is, if it's possible for you to share that here. Okay, playing carom, singing, yoga. Someone says cooking, photography, painting and dress design. Okay. Okay, yeah, Vaishnav, you're from the fashion fields, of course. Sanika, I would love to hear, if there is any nice one or two lines of your poem that you can share with us. I would love to read it out for you here. Rangoli making, okay. Singing and listening to music. Okay, Jyoti. Okay, you won prizes for what? You've written playing carom, singing, and yoga. So what is it that you won a prize in? You have to mention that. Okay. Well, in the meantime, that Jyoti is writing her answer, I have one more question. Who's your favorite fictional character ever?
By fictional, I mean any Bollywood actor or actress who's been your favorite and why. Quickly type in your answers here, so I know. Only Akshay Kumar, okay. Katrina, okay. Why? Why Akshay Kumar? Why Katrina Kaif? Write that. Madhuri Dixit for dancing, okay. What else? Who else wants to answer this question? Jaldi type in your answers in the chat box. Okay, Akshay Kumar, he's such a disciplined man. That's the reason why. Okay. You like Rani Mukherjee. Okay, why Rani Mukherjee? Nilima says Sonu Sood. Why Sonu Sood? Okay, he became a great help to a lot of people during COVID situations, right? Ajay Devgan, his eye speaks a lot. You know, Nashile Aakhe. Oh my God. Okay. Okay. Vaishnavi says Alia Bhatt because her acting is very amazing. Okay. Okay, so I was asking that who's your favorite actor and why? That's my question. Sushant Singh Rajput. Why Sushant Singh Rajput? One has written, Rituja has written Shahid Kapoor because his face is so innocent. Okay. Akshay Kumar has done all the help needed in every critical condition. Madhuri Dixit for her acting. Nagaraj Manjure, माझे पण favorite आहेत ते. Passion is something you want to show off to create a sort of impression about your personality. Okay, that was previous question, Deepak. Right now, my question is that, you know, who's your favorite actor and why? Surya from Telugu industry. Okay, Amitabh Bachchan for inspiration. Madhuri Dixit for acting. Okay, I've got so many answers now. Katrina Kaif for beauty and smile. Okay, lovely. Okay, very, very important question at this age of your life. Would you rather like to be rich or famous? What would you choose? Would you rather like to be rich or famous? Okay, Lima says she wants to be famous. Famous. Tanushri says famous. Anuradha says famous. T.S. Nuja. Okay, I don't know how do you pronounce your name. Rich. Sonali says rich. Madhuri says rich as well. Prajakta says she wants to be famous. Famous and rich both. This combination, I loved it. Vaishnavi says rich for sure. Anuradha, by work for social. Okay. When you're rich, you become famous. Very smart. That's a very, very smart answer for sure. Famous and rich both. Yeah, lovely. I wanted to ask this and get to know that, you know, what is it that you think and you feel at this age of your life? When you become rich, you will automatically become famous. Not necessarily though, but okay, you guys will learn it in the coming years of your life. Okay, one question, last question that I'm going to take, and then our speaker will be joining us. If you had to save the world by killing one person, you could, so could you live with yourself? I repeat my question. If you had to save the world by killing one person, who would that be? Okay, I don't want to put up a contradictory question. Okay, let's just check that question. I'm certain that in this age of your life, many of you guys would have been in love, right? Someone might be there in a relationship. So what does, okay, our speaker has joined in and I'm super excited to have her here. Trishali, a very warm welcome to you. Your phone is on mute, it seems. Yes. Hi, Trishali. Hi. Hi, a very warm Thank you so much. You were attending so well, and I was like missing all the exciting questions. All right. No, absolutely. So the students have been really
enthusiastic to answer the questions that are being given, and they are enthusiastic to ask questions as well. So Trushali, over to you. The session is all yours, and they want to know more and more from you that, how things work, how would fashion be a career. It's such a big thing, we all want to be famous, we all want to be a model, walk the ramp and do a lot of stuff. So please. Sure, sure. I think I've heard some of fashion designer is also here with us. So, it's like a great platform you guys are giving us for them also, for me also, because I'm here to share my experience. And definitely, I hope my voice and video is clear now so that I can start with my session. Yes, it is. It is. Okay, great. So, first of all, you have already given my beautiful introduction. So, thank you so much. And, if someone here, they are interested into modeling, acting, or even they are a fashion designer, they are also can, become a great model, or you yourself also can try for modeling. Because see, it's not about, choosing your career only into modeling. With modeling also you can do your job, your family responsibilities, your other things, your education. And even if you are interested into modeling, acting, like, our family will say, no, this is not the right career to choose, or at this point of time we will not allow you for the same. So for that reason, आपको तुम्हाला एक confidence असला पाहिजे. It is not about ki, so and so is doing that, so I should follow her. You should follow your dreams. Like, त्याच्यासाठी मग तुमची सेल्फ ग्रूमिंग असणं, तुमचा कॉन्फिडन्स असणं, तुमचे स्वतःला प्रेझेंटेबल ठेवणं, स्वतःला सेल्फ ग्रूमिंग कसं करणं. सो यू कॅन फॉलो सम ऑफ युअर रोल मॉडेल्स. You can follow how they have started with it. Even I've started my modeling. Even म्हणजे मला असं वाटतं I've done my education from HR background. So that's what I want to know. What is your journey? Tell me your journey. Sure. Like, I have started working as an assistant manager, HR. Then I've become HR manager. Then I got married. 24 age life, got married. Baby झालं. And from school point of view ना, सगळे मला बोलायचे की you should try into modeling, acting. एव्हरीवन लाईक स्कूलमध्ये पण मला सगळे लाईक नाही ऍक्टिंग मध्ये या, सर पासून टीचर पासून, म्हणजे घरी मला खूप अलाव नव्हतं. लाईक नाही, आपल्याला सगळं बघावं लागेल, इयरिंग्स पासून सगळे आपलं खर्च असणार. सो why you should go into this, just say no, you are not interested. I was like, म्हणजे मला मी खरंच करेल की नाही अँड ऑल. मला थोडंसं असं असायचं की बापरे, मग घरी काय बोलतील, मला केलं पाहिजे का. मग आम्ही जेव्हा ऍज अ ऑडियन्स म्हणून जेव्हा बघायचो की अरे यार, आज मी इथे असते, जर मी खरंच माझ्या मिस टीचर्सचं किंवा कोणाचं ऐकलं असतं तर. सो राईट फ्रॉम दॅट डे to going to as a guest into my college and school, म्हणजे हे स्वप्न मी कधी पाहिलं नव्हतं. आफ्टर मॅरेज खूप जॉबमध्ये किंवा ऑफिसमध्ये आय हॅव ट्राईड सम फॅशन शोज. सो थोडासा कॉन्फिडन्स आला. माझी बेबी आहे नाव, शी इज अ 5 years old, बट जेव्हा ती 2 years old होती, सो तेव्हा आय हॅव पार्टिसिपेटेड इन मिसेस ग्लोबल इंडिया. And daily of your working style आणि डेलीचं रुटीन. ठीक आहे, आपण फिटनेस फॉलो करतोय, आपण ऑफिस फॉलो करतोय, आपण घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज करतो आहोत. बट व्हॉट अबाउट मी कुठे आहे, मी एम आय हॅपी. फाईन, आय लाईक म्युझिक, मी म्युझिक ऐकते, आय लाईक डान्सिंग, आय एम जॉईनिंग माय झुंबा. बट व्हॉट अबाउट माझे स्वप्न, मला हे करायचंय, मला ते करायचंय. ओके, म्हणजे राईट फ्रॉम स्कूल आय यूज टू हर्ड की नाही, यू शुड हॅव ट्रायड दिस, मला असं व्हायचं. पण मग माझ्याकडे सगळं आहे. लाईक मी जॉब करते, मी माझ्याकडे माझी मुलगी आहे, तिची रिस्पॉन्सिबिलिटीज बघते, आय एम अर्निंग. बट व्हॉट आय डुईंग फॉर माय सेल्फ, माय सॅटिस्फॅक्शन. सो त्याच्यानंतर आय हॅव पार्टिसिपेटेड इन टू मिसेस ग्लोबल इंडिया. आमचे काही ग्रूमिंग सेशन्स झाले, विच लाईक इट वॉज व्हेरी हार्ड टू टेक केअर ऑफ माय रिस्पॉन्सिबिलिटीज, डोमेस्टिक ड्युटीज अँड टू गेट ट्रेन्ड. आणि हे माझ्यासाठी सगळं फर्स्ट एक्सपिरियन्स होतं. अँड एव्हरीवन इज लाईक नाही, मलाच जिंकायचंय हे पेजंट, मला जिंकायचंय. आणि फिनाले आमचं होतं गोव्याला.
गोव्याचे सीएम्स होते, गोव्याचं भरपूर काही छान असा एक्सपिरियन्स मला मिळाला. अँड मला माझ्या फॅमिलीने सुद्धा सपोर्ट केला. वेअर आपण जेव्हा अडकतो ते म्हणजे फॅमिली सपोर्ट असतो, आणि फॅमिलीला कुठेतरी माहिती होतं की हो, हिला हे पहिल्यापासून करायचं होतं. बट कुठेतरी मी अडकत होते की नाही, करू शकते का, करू शकते का, करायचं का. आणि लोकांना बघताना मला असं वाटायचं की नाही यार, मला हे केलं पाहिजे, मी हे करू शकते. जास्तीत जास्त माझा टाइम वेस्ट होईल किंवा मी फेल होईल, बट आय शुड ट्राय. सो वेन आय वेंट देअर, फुल आमचं लेट नाईट पर्यंत प्रॅक्टिस वगैरे झालं, टॅलेंट राऊंड झाला. टॅलेंट राऊंड मध्ये आय जस्ट डान्स, कारण मला आय लाईक टू हिअर अ म्युझिक आणि डान्स वगैरे होतं, त्यामुळे मी डान्स केला. अँड येस, वी वर हॅव्हिंग अ स्टेट रिप्रेझेंटेशन. स्टेट रिप्रेझेंटेशन मध्ये आता आय थिंक हे ट्रेंड आलेलं आहे की लेडीज नऊवारीज घालतात, फेटा घालतात. पण माझं जे कॉम्पिटिशन झालेलं दॅट वॉज इन 2016-17. तर त्यावेळेला मी स्वतः फेटा शिवून घेतलेला माझ्या जे टेलर होते त्यांच्याकडून, आणि मी तिकडे रिप्रेझेंटेशन केलं होतं विथ नऊवारी अँड फेटा. स्टेट रिप्रेझेंट केलं होतं. आणि ऑब्व्हियसली मराठी मुलगी म्हटल्यावर आपल्याला महाराष्ट्रच रिप्रेझेंट करावा असं मला वाटलेलं. सो मी मराठी मुलगी म्हणून एक महाराष्ट्राचं एक स्पीच सुद्धा दिलं. आणि देन येस, मला असं वाटलं की हो, हे तर मीच जिंकणार आहे. कारण माझा नऊवारी आणि फेटानंतर जो माझा कॉन्फिडन्स होता ना, म्हणजे बापरे, लाईक आय वॉज लाईक, मी तो फ्लॅग पण हातातून सोडत नव्हती. माझ्याकडे फ्लॅग होता भगवा कलरचा, आणि पूर्ण प्रॉपर मराठा. खूप लोकांनी म्हणजे दोघे तिघींनी मराठी हे केलं होतं, पण माझा फेटा जो होता ना, त्याच्यामुळे आय गॉट अ प्लस पॉइंट की नाही, येस, दे काहीतरी समथिंग एक्स्ट्रा ऑर्डिनरी यांनी केलेलं आहे. सो यांना शी इज डिझर्विंग. अँड देन आय लाईक मला तिथे ते टायटल मिळालं. ते टायटल मिळाल्यानंतर मी डिरेक्ट, मला बोलवलं गेलं राज ठाकरे. आय गॉट फेलिसिटेटेड फ्रॉम राज ठाकरे सर, बिकॉज त्यांना हे एक्सपेक्टेड नव्हतं की अच्छा, मिस मध्ये कॉम्पिटिशन असतात, पण मिसेस मध्ये पण असतात, आणि मिसेस मध्ये पण हे सगळं होऊ शकतं. सो फ्रॉम देअर ऑनवर्ड्स आय स्टार्ट, म्हणजे पीपल स्टार्टेड कॉलिंग मी फॉर अ जजिंग, फॉर कोरिओग्राफी अँड एव्हरीथिंग, लाईक कुठल्या इव्हेंटसाठी ऍज अ गेस्ट म्हणा किंवा काय म्हणा. तर मी बाहेर जायचे भरपूर ठिकाणी. सी, आय स्टे इन ठाणे, बट मी नवी मुंबईला जायचे, बॉम्बे साईडला जायचे. आय यूज टू जज ब्युटी पेजंट्स अँड ऑल, कोरिओग्राफी करायचे, ग्रूमिंग करायचे, बिकॉज मला तो कॉन्फिडन्स आला. आणि मी म्हटलं यार, माझ्याकडे जे आहे, मी केलंय, तर मग बाकी सगळे पण करू शकतात. ऍटलीस्ट आपण जॉब करून या थोड्याफार दिवसांसाठी गोष्टी आपण करू शकतो, सो दॅट आपली आयडेंटिटी लोकांपर्यंत पोहोचेल, किंवा आपल्याला जे करायचं आपल्याला सेल्फ सॅटिस्फॅक्शन मिळेल. सो त्याच्यानंतर जसं मी बाहेर जायला लागले, बट मला ठाण्याच्या मुली तिकडे भेटायच्या की मॅडम, मी आय एम फ्रॉम ठाणे. मग माझं असं असायचं, अरे मग ठाण्यात का नाहीये कुठला पेजंट? आणि ठाणे इज मोर इन टू ऍक्टिंग. म्हणजे आपल्या ठाण्यामध्ये ऍक्टिंग वगैरे भरपूर आहे, पण आपल्या ठाण्यामध्ये ब्युटी पेजंट किंवा फॅशन शो नाही आहे. त्यामुळे देन मला मेयर जे ठाण्याचे आहेत त्यांनी मला बोलवलं. मला कोर टीम मध्ये त्यांनी सामील केलं. अँड देन वी हॅव स्टार्टेड ॲज अ मिस अँड मिसेस ठाणे. अँड वी गॉट सक्सेसफुल 3 to 4 फॅशन शोज, ज्याच्यामध्ये खूप बायका आहेत ज्यांना प्लॅटफॉर्म मिळाला. लिटरली रिक्षा चालक सुद्धा येऊन फॅशन शोज करायला लागल्या. राईट फ्रॉम डॉक्टर टू एव्हरीवन, म्हणजे जे हाऊस वाईफ आहेत त्यांना काहीतरी बूस्टिंगसाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म ठेवला होता. त्यांनी सुद्धा केलं. इवन फॅशन डिझायनर्स होते, त्यांनी की माझे कपडे आहेत, मला लोकांपर्यंत पोचवायचे आहेत, सो आय कॅन वेअर माय डिझाईन्स अँड माय टॅलेंट लोकांसमोर येईल. टॅलेंट राऊंड ठेवले गेले. आणि देन येस, दिस इज हाऊ आय स्टार्टेड. अँड हिअर आय एम इन ऑल ओव्हर ठाणे बोलू शकता, किंवा ऑल ओव्हर नवी मुंबई. इवन आय हॅव माय ओन ब्युटी पेजंट विच इज कॉल्ड फॅशन शो, फॅशन आयकॉन, मिस्टर मिस मिसेस फॅशन आयकॉन. बिकॉज इकडे खूप जण मिस आणि मिसेसच करत होते, अँड नोबडी इज डेअरिंग टू गिव्ह प्लॅटफॉर्म टू बॉईज ऑल्सो. सो आमचं
वी हॅव स्टार्टेड विथ ऍक्टिंग वर्कशॉप ऑल्सो, कारण खूप असे मॉडेल्स होते, दे वर इंटरेस्टेड आणि त्यांचं लुक असं असायचं की त्यांना ऍक्टिंग मध्ये पण इंटरेस्ट होता आणि त्यांच्यामध्ये टॅलेंट होतं. सो वी यूज टू कॉल सेलिब्रिटी गेस्ट लाईक संतोष जुवेकर झाले, मंदार देवस्थळी प्रोड्युसर जे डिरेक्टर आहेत ते येऊन गेले आहेत आमच्या इथे, वैभव तत्ववादी, देन प्राजक्ता माळी येऊन गेल्या आहेत. सो आम्ही खूप लोकांना प्लॅटफॉर्म पण दिला आहे, खूप लोक स्टार्ट केलेलं पण आहे त्यांनी ऑलरेडी करिअर. आता जसं ठाण्यामध्ये धर्मवीर मूवी येत आहे, सो त्याचं कास्टिंग आम्ही बघितलं आहे, माझ्या बॅनर खाली आम्ही कास्टिंग केलेलं आहे. धर्मवीर मूवी जे आनंद दिघे सर आहे त्यांच्यावरती मूवी येतोय. प्रसाद ओक इज प्लेइंग द कॅरेक्टर, तेही आम्हाला माहित आहे बिकॉज वी आर ऑल्सो द ऑफिशियली पार्टनर्स ओव्हर देअर. सो या सगळ्या गोष्टीतून मला एकच सांगायचं आहे की फक्त सो अँड सो पर्सन इज डुईंग सो आय विल ऑल्सो डू इट, आय डोंट वॉन्ट दॅट की मला हे करायचंय, आय कॅन डू इट और नॉट, माझ्यामध्ये ते आहे की नाही. वी शुड नॉट कॉपी एनीवन. जेव्हा कॉपी करतो ना तेव्हा आपण कुठेतरी फ्लॉप होतो. ऑल्सो यू कॅनॉट हॅव दॅट कॉलिंग, म्हणजे तुम्हाला घरी बसल्या हे सगळं नाही येणार आहे. यू शुड आफ्टर द पेजंट आय स्टार्टेड वर्किंग, आय स्टार्टेड डुईंग जॉब ऑल्सो, आय स्टार्टेड डुईंग, म्हणजे मी जॉब पण करत होती, मी हे पण एक पर्टिक्युलर टाइम नंतर आय क्विट द जॉब. But I was doing my job and most of the time events were happening in Saturday, Sundays. So Saturday, Sundays मध्ये मला किती वेळ देता येईल त्या काळामध्ये मी हेच करत होते. आणि मला असं वाटायचं की नो, डोंट स्केअर्ड ऑफ एनीवन. घरामध्ये सपोर्ट तर पाहिजेच, पण आपण हे का करतोय. सो वी शुड डिस्कस विथ आवर हजबंड, विथ आवर फ्रेंड्स, विथ आवर पॅरेंट्स, आणि आपण ते करावं. खूप लोक आय थिंक मला क्वेश्चन्स पण येत आहेत, आय थिंक, राईट? करेक्ट, तुम्हाला भरपूर क्वेश्चन पण येत आहे. हो, आय थिंक आय कॅन सी. सो दिस इज लाईक मी तर माझ्याबद्दल सांगितलं. अजून मला वाटतं की तुम्हाला अजून काय ऐकायला आवडेल, सो दॅट आय कॅन शेअर सम ऑफ माय एक्सपिरियन्स. लाईक मी जसं स्टार्टअप केलं आहे तसं कोण रिलेट करतं याच्यातून, किंवा कोणाला काय वाटतं हे मला ऐकायला आवडेल. तर एकीने विचारलंय की आय एम सर्चिंग फॉर ऑपॉर्च्युनिटीज अँड ऑल्सो प्लॅटफॉर्म्स, सो प्लीज गाईड मी थ्रू दॅट. Okay, see, once you just start with your local beauty pages, or maybe start giving auditions, or we also have platforms, but just contact to right person. That is बोलतात ना, तुम्ही तुमचे प्रयत्न सोडू नका आणि राईट पर्सनला तुम्ही अप्रोच करताय की नाही, दॅट यू हॅव टू जस्ट टेक केअर ऑफ इट. बिकॉज या फील्डमध्ये खूप लोक आहेत ज्यांना खूप बॅड एक्सपिरियन्स सुद्धा येतो. बट वी शुड गेट इन टू टच विथ ग्रेट जेन्युइन पीपल. दॅट इज द मेन थिंग. अँड इफ यू हॅव अ टॅलेंट, नो बडी इज गोना स्टॉप यू. सो दॅट इज देअर. Thank you for answering that question. Okay, people are asking that they would like to meet you, or if you can share your contact number, something like that. Sure. See, I am more into social media because मला सोशल मीडियावरती राहणं खूप आवडतं. आणि माझं असं होतं की मी लोकांना सांगते, बट आय एम नॉट देअर ऑन अ सोशल मीडिया, सो दॅट वोंट बी अ फेअर. सो मी सोशल मीडियावर असते. माझे हँडल्स आहेत तृषाली वाघमारे फदाले, सो ते करू शकता. आपले माझे कंपनीचे, म्हणजे माझे ऑर्गनायझर जे आहे, ऑर्गनायझर कंपनी आहे अविका एंटरटेनमेंट, आपली मॉडेलिंग एजन्सी आणि ऍक्टिंग एजन्सी आहे, त्याला तुम्ही फॉलो करू शकता. आणि मला भेटायचं जर असेल तर आय हॅव माय नेल स्टुडिओ. सी, व्हॉट हॅपन्स, लॉकडाऊन मध्ये 2 वर्ष आमचे इव्हेंट्स होत नव्हते, फॅशन शोज होत नव्हते. अँड दॅट टाइम आय रिअलाइज की इव्हेंट्स आणि फॅशन शोज जर नसतील तर मग व्हॉट इज देअर, माझा कुठे अजून इंटरेस्ट आहे. सो मी बिकॉज मला आय यूज टू अटेंड लॉट ऑफ इव्हेंट्स, लॉट ऑफ शूट्स, त्यामुळे ना माझे नेल्स नेहमी असायचे, नेहमी. इवन दो आय वॉज वर्किंग, आय यूज टू पॅम्पर माय नेल्स. सो मी म्हटलं की नो, आय हॅव टू डू समथिंग फॉर माय सेल्फ, माझ्या अर्निंगसाठी सुद्धा. आणि मॉडेलिंगच्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, मॉडेल्सलाही नेल्स लागतात, पर्टिक्युलर जे वर्किंग लेडीज आहेत त्यांनाही नेल्स लागतात. सो आय माय सेल्फ
डन दी नेल टेक्निशियन कोर्स फ्रॉम UAE. दुबईला जाऊन मी कोर्स केला. बिकॉज कुठलाही बिझनेस चालू करायच्या आधी आपल्याला त्याची बोलताना एक्सपिरियन्स असणं खूप गरजेचं आहे. जसं मी सांगितलं की माझी मॉडेलिंग एजन्सी, माझं फॅशन आयकॉन ब्युटी पेजंट पण आहे. इवन आय एम द कोर मेंबर ऑफ TMC ठाणे महानगरपालिका. सो त्याच्या आधी मी ब्युटी पेजंट केलं, मी जिंकले, मी टायटल मिळवलं, अँड देन आय हॅव स्टार्टेड दिस जर्नी. सो अकॉर्डिंग टू दॅट मी पण माझं जे नेल स्टुडिओ ओपन केलं आहे, आय हॅव ऑल्सो लर्न, आय हॅव टेकन माय ऑफिशियल सर्टिफिकेट फ्रॉम दुबई, आणि मी आले, माझं नेल स्टुडिओ चालू केलं, व्हेअर आय एम गेटिंग व्हेरी ह्यूज रिस्पॉन्स, बिकॉज अल्टिमेटली माय कोर इज कनेक्टेड फ्रॉम मॉडेलिंग. सो मॉडेल्स पण येतात, खूप वर्किंग लेडीज पण येतात, माझ्याकडे ऍक्टर्स सुद्धा येतात. आपल्याकडे हे अरुंधती जी सिरियल आहे त्याच्यामधले संजना, जी रुपाली भोसले आहे, अन्विता येते, झी मराठीचे अन्विता येते, गौतमी देशपांडे, मृण्मयी देशपांडे या माझ्याकडे येतात आणि नेल्स करतात. पूर्ण पॅम्परिंग, इथे माझं ब्युटी सलॉन आहे तेही करतात. आय एम नॉट डुईंग माय एनी ऍड ऑर समथिंग, बट लॉकडाऊन मध्ये मला एक खूप लोक जे लॅक्मे फॅशन वीकच्या ज्या माझ्या मॉडेल्स आहेत ना, इवन देवर ऑल्सो लाईक त्यांचं अर्निंग एवढं होतं, पण 2 वर्ष त्यांना काहीच अर्निंग नव्हतं, बिकॉज फॅशन शोज आणि इव्हेंट्स प्रॉपर बंद होते. इवन यू गाईज कॅन ऑल्सो अंडरस्टँड की तेव्हा आपल्याकडे काही सोर्स नव्हता. ऍब्सोल्युटली काही सोर्स ऑफ इन्कम नव्हती. येस. अँड वी वर सो क्लूलेस की आपण काय करणार आता. नो इव्हेंट्स, नथिंग. आय हॅव मिस स्टेज्ड, like I don't know how to tell you about it. येस. There are few फर्स्ट आपल्याला वाटायचं की वी आर नॉट स्पेंडिंग टाइम विथ फॅमिली, बट त्याच्यानंतर एकदम ओव्हर झालं की वी शुड गेट बॅक टू आवर वर्क. आता वाटलं की हो आपण फॅमिलीला खूप प्रेम करतोय and all that, पण आता we need to dedicate our time to our profession as well, for sure. Yes. So your story, first of all, so I'm so fascinated with nails and all of that, and मी खूप थोडी, even though being in this profession I have the little tomboyish thing, and I'm certain that a lot of students are nowadays, girls are like that, because we want to be independent. मग ते girliness खूप कमी असतो मुलींमध्ये. Yes. And especially you first of all judge a person either with their shoes or either with their nails. Right? Like how hygienic they are or how good they are. हे सगळ्या गोष्टी आपण करतो. So what are the tips that you can, some tips that you can give here to us, to especially to the girls and the boys, की ते स्वतःला एक बेसिक कसं मेंटेन करू शकतात? फर्स्ट ऑफ ऑल फिटनेस म्हणजे आपण जे खातोय पितोय त्याच्यावरती आपल्याला केअर केलं पाहिजे. इवन वी ऑल्सो पार्टी, बट पार्टी नंतर वी शुड टेक 1 day ब्रेक. नाही, माझ्या बॉडीला मला पूर्ण आराम द्यायचा आहे. आय एम ऑल्सो पार्टी होलिक, बट स्टील आय मेंटेन दॅट. मला कधी कधी क्लायंट येऊन पण विचारतात, अच्छा तुम्हाला एक मुलगी पण आहे? म्हणजे येस, आय एम मॅरिड, आणि मी सगळं सांगते तेव्हा मला बरंही वाटतं की येस. आणि कधी कधी असं होतं की नो यार, मी आता ओव्हरवेट झाले, मला आता त्याच्यावरती टेक केअर केलं पाहिजे. सेकंड थिंग इज सेल्फ ग्रूमिंग. म्हणजे एक आपल्याला बेसिक मेकअप करता आलं पाहिजे. फटाफट आपल्याला, आता मला इकडे जायचंय, म्हणजे आय यूज टू गेट रेडी इन द कार ऑल्सो, बिकॉज आफ्टर ऑफिस मी कोणाला कमिटमेंट दिलं असायचे की नो, आय विल बी देअर फॉर अ ग्रूमिंग, फॉर अ कोरिओग्राफी, फॉर अ प्रॅक्टिस सेशन, ॲज अ गेस्ट ऑल्सो. सो गाडीमध्ये पण मी रेडी व्हायचे. तर बेसिक गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला करता आल्या पाहिजेत. इवन फॉर बॉईज ऑल्सो इट इज हार्ड, बिकॉज त्यांना फिटनेस वरतीच लोक खूप हे करायला लागतं. आपला कसा कधी कधी फिमेलचा फेस बोलका असला तरी त्यांना करतात, पण बॉईज साठी इट इज व्हेरी हार्ड टू दे हॅव टू गिव्ह ऑडिशन्स, दे हॅव टू लुक फिट, दे हॅव टू लुक सोशली ऍक्टिव्ह. या सगळ्या गोष्टी आम्ही आता, जसं आय टोल्ड यू की आम्ही फॅशन शो मध्ये मिस्टर्स कॅटेगरी पण ठेवली आहे. दॅट टाइम बिलीव्ह मी, मिस पेक्षा मिसेस म्हणजे मॅरिड लेडीज आणि मिस्टर्सचं कॉम्पिटिशन खूप टफ असतं. असं वाटतं बॅक स्टेज वरूनच पळून जावं. कारण कधी कधी सम पीपल से अरे मॅम पार्शालिटी झाली किंवा काय झालं, बट असं नसतं. सी, ऑडियन्स इज ऑल्सो वॉचिंग, आर जजेस आर ऑल्सो वॉचिंग. सो या गोष्टीमध्ये आमचं खूप जास्त इश्यूज होतात. त्याच्यानंतर एज आय टोल्ड यू की कोणाला कॉपी करून आपलं काही होणार नाही. यू विल कॉपी 1 or 2 days, बट देन यू हॅव टू अगेन गो बॅक टू व्हॉट यू आर. सो तुम्हाला काय कम्फर्ट ठेवतं. So I'm comfortable with one piece, I'm comfortable with top, I'm comfortable with open hair, I'm comfortable with ponytail. So त्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. Again, like once you get up in the morning, you have to schedule your things. की
आज मी हे विचार केला आहे आणि मला हे करायचंय. सो आपण रात्री झोपताना विचार करायचा परत की का मी हे केलं आहे, हॅव आय कम्प्लिटेड माय दिस टास्क. सो त्याच्यातून तुम्हाला कळेल की नाही यार, मला हे करायचं होतं, मी हे केलं नाही. सो वी कॅन कम्प्लीट दॅट. आपल्या पेंडिंग लिस्ट मध्ये आपण उद्यासाठी ठेवू शकतो. अकॉर्डिंग टू दिस यू विल नॉट फॉरगेट व्हॉट यू हॅव टू डू इट इन युअर लाईफ. सो ते एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे सेल्फ लव्ह. जर तुम्ही स्वतःवरती प्रेम कराल तर बोलतात ना लोक, ऑटोमॅटिक दे आर गोइंग टू इम्प्रेस अँड स्वतः. तर ते हायजीन वगैरे बोलतात ना, सेल्फ लव्ह असेल ना तर आपण एकदा पॅम्पर झालो. सो फॉर दॅट रिझन तुम्हाला असं वाटतं आत्ताच्या जे यंग मुली आहेत त्यांनी स्वतः आधी मला वाटतं कमवायला शिकावं, नॉट डिपेंडेंट ऑन अ पेरेंट्स किंवा पेरेंट्स वरती लादलं नाही पाहिजे की मला हे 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 पाहिजे बिकॉज सो अँड सो इज डुईंग. सो आय हेट जेव्हा लोक कॉपी करतात की नाही त्यांनी हा ब्रँडची बॅग घेतली तर इवन आय वॉन्ट दॅट सेम ब्रँड बॅग. इफ यू आर अर्निंग यू कॅन टेक इट, बट इफ यू कांट देन वेट फॉर सम टाइम अँड देन तुम्ही तुमचे जे आहेत ना त्या चेकलिस्ट मध्ये, एज आय टोल्ड यू, की ही चेकलिस्ट बनवा आणि टिक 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 करत राहा. करेक्ट, यू आर सो राईट. एक गोष्ट मी कॉमन नोटीस केली आहे, दॅट जेवढे स्पीकर्स आलेले आहेत, एव्हरीबडी हॅव अचीव्ड अ ग्रेट, they have achieved something really great in their life. They have made some great changes in their life and in the society also. Discipline is the key point to it. Very, very true, very true. There are some questions that we have over here. So Anjali is asking कि मैम आपने इस करियर को क्यों चूज किया? पहले से क्या आपको इसमें इंटरेस्ट था? मैंने ये चूज किया, आई थिंक पीपल विल नॉट बिलीव मैंने ये लोगों के लिए चूज किया बिकॉज आई हैव एक्सपीरियंस्ड माई platform, my things, everything. But as I told you, when I met some participants, people, कि एक पर्टिकुलर लिमिटेशंस थे उनमें कि नहीं, फैमिली नहीं छोड़ रही है, मेरे को बच्चे हैं, बच्चों को देखना है, हस्बैंड को, बट मुझे ये भी करना है, मुझे ये भी करना है, एंड आई वांट टू बिकम लाइक यू, और आई वांट टू बिकम लाइक whoever, like सुष्मिता सेन, लारा दत्ता, एटलीस्ट उनके जैसा मुझे कुछ तो करना है. सो वो ख्वाब लेके, वो सपने लेके भी चलने हैं, एंड वी हैव रिस्पॉन्सिबिलिटीज ऑल्सो. सो फॉर दैट रीजन वी हैव हम लोगों ने एक प्लेटफॉर्म रखा कि फैशन इंडस्ट्री में हम लोग ये देख रहे हैं जिसमें ना कोई हाइट है, ना कोई लुक्स है. यू जस्ट हैव टू कम, वी विल ग्रूम यू. अगर आप में सच में वो हार्डवर्क है, आप आगे जाओगे. अगर आपको वो एक्सपीरियंस लेना है, यू विल एंजॉय दैट एक्सपीरियंस. ओके, सो आपको ये घर का भी, हम लोग वी यूज्ड टू कीप दैट ग्रूमिंग सेक्शन ऑल्सो इन ग्रूमिंग सेशन आम्ही ना इव्हनिंगला ठेवायचो. वी यूज्ड टू कीप like 7 o'clock so that working ladies can come, housewife can come, Sundays ला ठेवायचो so that कोणालाच डिस्टर्बन्स नाही. इवन गाईज ऑल्सो, मॉडेल्स पण आहेत, ते पण आपले जॉब करून हे करतात, त्यांचे ड्रीम्स पण आहेत, पण त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी पण आहेत. सो ते एज्युकेशन जर आपण करतोय तर वी शुड नॉट वेस्ट दॅट पर्टिक्युलर. हा, इफ यू फील no, now this is the right time to quit my job and I will get lot of earning from this particular platform, then you can quit, then you can take a call. Correct. So thank you so much for answering this question. There's one more question that has popped up is, क्या आपको family का support था या friends का support था आपको when you got it? पेजेंट्स अभी राइट, अभी के डेट में जो ब्यूटी पेजेंट्स आए हैं ना, हर महीने या हर हफ्ते आप वो एड देखोगे कि सौंदर्याची सो एंड सो, सो एंड सो, सो एंड सो, सो एंड सो आ रहे हैं. नाउ लाइक आई एम 30 now, I'm 31. सो तभी के टाइम पे ना देयर वाज नो पेजेंट, देयर वाज नो प्लेटफॉर्म. स्कूल से ही कुछ आपको अपॉर्चुनिटीज मिले, या तभी माय पेरेंट्स वर स्ट्रिक्ट कि नो, इससे कुछ नहीं होने वाला है, या कुछ थोड़ा थोड़ा कुछ कोर्स करने के बाद आय यूज्ड टू डू सम नाटक वाटक. म्हणजे मला त्या ऍक्ट मध्ये, थिएटर, आय हॅव डन द थिएटर ऑल्सो. आदेश बांदेकर सर आमचे जज होते, त्यांनी आम्हाला प्राइज सुद्धा दिलं होतं दामोदर परेलचे जे हॉल होतं तिथे. बट तेव्हा आय हॅव नॉट इवन डिसाइडेड बिकॉज आय वॉज सो कॉन्सन्ट्रेटेड. इवन पेरेंट्सच्या फोर्सनी बोला किंवा काय, I used to do my study. I have completed my HR graduation, HR working. But somehow, as I told you, की मी जॉब पण करायचे, मी घर पण बघायचे, आणि मग कुठेतरी लाईफ का वो मिर्च मसाला बोलतात ना माझ्या लाईफ मध्ये, आय वॉज लाईक
समथिंग इज मिसिंग, कुछ तो मुझे करना है। एंड जैसे सब लोग बोलते थे की अपने ऑफिस में भी आई यूज्ड टू कोरियोग्राफ फॅशन शोज मी करायचे की नाही तू खूप छान दिसते, वाय यू आर नॉट ट्राईंग इनटू ऍक्टिंग अँड ऑल. सो तेव्हा मला असं होतं की चल लेट्स ट्राय. अँड देन आय डिस्कस विथ माय हजबंड की दिस एंट्रीज आर देअर, शुड आय अप्लाय, मी करू शकते का. See, it is not about asking or something, but family support is must means, you know, we can, make them realize ki what we want. त्याच्यानंतर we also get some suggestions की Correct. नाही, this is not the right time, or maybe आत्ता नका करू, नंतर करा, किंवा आत्ताच तुम्ही करा, आय एम देअर. सो ते जेव्हा भेटतं ना, तेव्हा आपण भांडण करून जरी मी गेली असती तरी पण माझ्या डोक्यात ते कॉम्पिटिशनच्या वेळेला पण राहिलं असतं. सो वी शुड, म्हणजे बोलतात ना, वी शुड डिस्कस विद आवर पेरेंट्स, आपले पार्टनर्स असतील, फ्रेंड्स असतील. सो वो सपोर्ट तो इम्पोर्टेंट है, बट अपने को कौन समझ रहा है दैट इज ऑल्सो इम्पोर्टेंट. अगर नहीं समझा रहा है अपन समझा सकते हैं. एंड जब वो समझते हैं और उनका साथ हमें मिलता है, तब हम लोग बोलते ना, नैया पार हो जाती है. Absolutely, absolutely. Trust me on that. It is so nice. We'll take one last question over here. Can you suggest any grooming classes in Pune? पुणे, लॉट ऑफ पीपल आस्क मी की तुमचं हे जे फेरी नेल स्टुडिओ आहे ते पुण्याला आहे का. वी यूज टू प्लॅन की पुण्याला आम्ही काहीतरी करावं, बट डेफिनेटली आय हॅव सो मेनी फ्रेंड्स. आय कॅन सजेस्ट यू पुण्यात. यू कॅन गिव्ह मी युअर कॉन्टॅक्ट नंबर, आय विल गिव्ह यू द थिंग्स. म्हणजे माझ्याकडे 2-3 आहेत. सो जस्ट आय नीड टू अंडरस्टँड युअर इंटरेस्ट फर्स्ट. Absolutely. One second. There's just one question, ma'am. Which problems? Okay, so everybody is saying that they are so excited, they are so glad that to me you shared your story, you shared your journey, how beautiful it was. I want to ask you one question. One memorable project of yours or one memorable shoot of yours, as kutla hota, tell me that how did you start, how did you get it, little bit about it, thoda sa ek background. One beautiful project would be ठाणे महानगरपालिका मध्ये ऍज अ कोर टीम मध्ये बसणं, जजिंगला बसणं, माझ्या ठाण्यातल्या ज्या मुली आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळवून देणं. आणि ट्रस्ट मी, ठाण्यात असून सुद्धा मुंबई आणि नवी मुंबईचे लोक तिथे आले होते आणि दे वर सो हॅपी की ठाण्यात मेयर काहीतरी करतात. आणि बिकॉज इट वॉज टीएमसी प्रोजेक्ट, इट वॉज नॉट एनी प्रायव्हेट प्रोजेक्ट, त्यामुळे खूप लोक आले होते. बिकॉज तशा प्रकारच्या ऍड केल्या होत्या, तशा प्रकारच्या गोष्टी केल्या होत्या. सो त्या गोष्टी बोलतात ना, सगळ्या असल्यामुळे आम्हाला एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला, एक ऊर्जा मिळाली की मला अजून करता येईल याच्यातून काहीतरी. आणि त्या ज्या मुली आहेत ना, त्यातल्या काही मुली अजूनही ऍक्टिंग मध्ये गेलेल्या आहेत, काही फॅशन शोज, लॅक्मे फॅशन शोज केलेले आहेत. कोणाला मी श्रावण क्वीन्स मध्ये पाठवलं आहे आणि श्रावण क्वीन्स मधून पण त्यांना ऍक्टिंगचे सोर्स मिळालेले आहेत. सो माय स्टार्ट जो होता टीएमसी मधून ऍज अ कोर टीम मेंबर, सो तो आम्ही अजूनही करतोय. आमचे 2 वर्ष इव्हेंट नाही झाले अजून ठाण्यात, मिसेस ठाणे. वी आर प्लॅनिंग, बट डेफिनेटली जसं होईल मी सगळ्यांना सांगणारच आहे आणि मी तर ते अपलोड करणारच आहे. आणि एक अजून शूट म्हणाल तर आय गॉट शूट फ्रॉम तनिष ज्वेलरीचे मला शूट मिळालं होतं. दीपिका पादुकोणच्या न्यू ज्वेलरीज आल्या होत्या आणि दॅट शूट वॉज सो अमेझिंग. आणि जे आम्हाला पॅम्पर केलं गेलं होतं, मॉडेल्स ज्या होत्या आणि त्या सगळ्या गोष्टी मी ज्या एक्सपिरियन्स केल्या होत्या, जस्ट लाईक अ सेलिब्रिटी. सो ते मी कधीच विसरणार नाही आहे, कारण डेफिनेटली ते सगळीकडे पोस्टर्स लागले होते आणि सगळे मला पाठवत होते की आय सॉ यू हिअर, आय सॉ यू देअर आणि ऑल. आणि अजून एक आहे रंग माझा वेगळा, जी स्टार प्रवाहामध्ये येते सिरियल. त्याचे तुम्ही सुरुवातचे 2-3 सिरियल बघाल ना, एपिसोड बघाल ना, त्याच्यामध्ये मीच दिसेल तुम्हाला आणि माझ्या मॉडेल्स दिसतील. कारण त्यांना येस, त्यांना सुरुवात अशी होती की त्यांना सौंदर्य स्पर्धा करून त्यांची जी सून होती ती त्यांना घरात आणायची होती. सौंदर्या मॅडम ज्या त्याच्यात दाखवल्यात, हर्षदा खानविलकर. सो त्याच्यामध्ये जजेस मध्ये पण मीच होती. की तो पूर्ण एपिसोड कोरिओग्राफ पण मीच केला होता. जे फॅशन शोज होते त्याच्यामध्ये त्या हिरोईन जी चालते आहे तिला पण कसा वॉक करून काय तुम्हाला करायचंय, हेड रॅम्प
मिड रॅम्प कुठे असतो, या सगळ्या गोष्टी, ह्या टेक्निकल गोष्टी सगळ्या आय हँडल्ड. चंदू सर हे डायरेक्टर आहेत तिकडे, आणि आम्ही तो पूर्ण एक आठवडा एन्जॉय केला होता. Lovely, lovely. It was so nice to hear this story, and may God bless you. May you flourish more and more in your life. Thank you so At a much. young Thank you. age, you have achieved so much already. May God bless you. Thank you so much. And trust me, even I am enjoying this session because खूप वर्ष आम्ही इव्हेंट केला नाहीये. डिसेंबरला आम्ही एक इव्हेंट केला, आमचा सीझन 4 होता, फॅशन आयकॉन, ज्याच्यामध्ये पण मेयर होते आणि बरेच मंडळी होते. नवीन प्रभाकर पासून मंगेश देसाई होते. मंगेश देसाई इज अ मराठी प्रोड्युसर अँड ऍक्टर. वैभव तत्ववादी सुप्रिया पठारे मॅडम आल्या होत्या. त्या बोलल्या मला याच्यात काहीच कळत नाही, बट मी इथे फक्त तुमच्यासाठी आले आहे, कारण मला स्वतःला रॅम्प वॉक आवडतं. आणि त्यांनी साडी घातली होती तरी आम्ही त्यांना साडीवरती रॅम्प वॉक करायला दिला होता. Right. Great, yeah. Trushali, thank you so much. And we hope की आपण लवकरच एक फिजिकल इव्हेंटला भेटू आणि बोलू. डेफिनेटली. And well, the students are already very inspired. I'm certain की भरपूर तुम्हाला आता I hope so, yes. They will certainly get in touch with you, I'm sure, and they're going to trouble. All thanks to you guys. All thanks to you. It is very great platform. आपण फिजिकली न भेटता पण हा प्लॅटफॉर्म आपण केला आहे, ऑनलाईन केला आहे, ज्याच्यामध्ये खूप लोक आहेत जे कम्फर्टेबल होतात की नो यार, wherever we are we can connect with through this, and आपल्याला एक एनर्जी मिळेल. चलो वी कॅन आय हॅव शेअर्ड इट, बट त्याच्यातून काय घ्यायचं आहे ते लोकांना पर्यंत पोहोचलं आहे. आणि डेफिनेटली दे ऑल विल थँक यू गाईज. इवन आय ऑल्सो वॉन्ट टू थँक यू फॉर दिस प्लॅटफॉर्म. Thank you so much. We hope to see you very soon. Yes, sure. Take care and thank you. Such a great host. Thank you so much. Have a nice day, and thanks to all of you. Thank you so much. Thank you. Bye-bye. Take care. Bye. Thank you. Well, so ladies and gentlemen, coming up next, our speaker here is someone who's joining us specially from, well, I just got an update that they are joining us from London. Absolutely. They are online over here, and I'm so glad. So I just have a quick introduction of yours that I would like to give so that our students, they know that who our speaker is. So our speaker for today is a part of REMCO, audit chair and non-executive director on AIM listed and professional membership organizations, board mentor to CEOs, senior business leaders, future of work, AI digital innovation specialist, previously an international multi-sector FTSE group senior HRD. Also have a great vast experience in effectively leading large, diverse and multi-billion complex organizations through transformational change. Featured in the 2021 100 digital influencers around the future of work 2020, Asian Women of Achievement Digital and Technology Shortlist, 2017 Financial Times Ethnic Minority Leaders List, and the 2016 FTSE 100 Women to Watch list by Cranfield Business School. So today they are here to share their insights on the HR tech landscape innovations that will be defining 2022 and beyond. A very warm welcome to you, Devyani Vaishampayan, the CEO of HR Tech. A very warm welcome to you. Thank you so much, Kashita. And I was watching Trushali in the earlier session, and I was thinking it's such an exciting area. Maybe what I'm going to say may sound a little bit boring by comparison, but I do think there's two reasons why this session is going to be probably important. The first, I think, is India has one of the largest working population in the world. 64% of India's population is in the working group. And of course, the percentage of youth is very large. And so the whole issue of, how is work, how is the workplace going to change is definitely, because all of us, I think, out there have 30, 40, 50 years of working left. And the speed of change is happening, change is happening very fast. But equally, I think the impact of technology is going to be huge. And again, I think India has always been in the forefront of technology, and adopting technology, using it, leveraging it. So hopefully,
what I'm going to say will give you a glimpse of how HR innovation, and particularly using artificial intelligence, is happening, and what does the next 10-15 years really look like. So I'm going to share some slides, if that's okay. Can you see my screen? Yes, it is visible. Okay, great. Right. So I guess the theme for today is what are some of the innovations that are happening around HR tech, and can artificial intelligence help? Now, I don't think I need to define what artificial intelligence is. I think we're all very familiar that AI, machine learning is all around us. In fact, we use it, as a consumer, whether you're watching Netflix. I think in our everyday life, AI is being used quite a bit. But let's see how it's being used in the space of HR. So I think I'm going to talk about three things today. One is some three key workplace trends. What is in terms of work, skills, jobs. Three key trends that are happening all across the world, and which will change the workplace in a very significant way. The next related to that is, can AI help? And I guess we will, I will be showing you some solutions, some video clips of solutions, and hopefully that should make it a little more, bring it to life, can make it a little more interesting rather than just talking about it as a concept. So I think the first key trend that's happening all across the world is what is called as the gig economy. Now, what is the gig economy? I think if you look around us, our parents' generation, clearly most, those who were worked in probably just one organization their whole life, but it was always full-time work. And particularly, I think in the West here, that is changing quite a bit. So if today, I think most organizations, you will find only 50 to 70% of people are full-time. The rest are what is called as contingent. So they could be contractors, they could be, consultants, they could be just coming in for project work, they could be just part-time. And so in effect, I think the whole concept that you work in just one organization for your full career is changing very rapidly. In fact, I think just listening to Trishali earlier, if you see the multitude of things she does, and so many more people are doing freelancing, are, setting up their own businesses. So I think what is known as, and I think she spoke about the fact that you start off being in a full-time job, try something on the side, then eventually you start moving into it. So I think this whole trend really is changing. But actually, over the next 10-15 years, you'll find that the percentage of full-time work is going to be even lower. Because apart from gig workers, machines are also going to be, replacing humans in a big way. So I think what this means for all of you out there is that I think the emphasis has to be on skills. It's not about getting a job or being in a job. It is about what skills are you acquiring, what skills are you continuously refreshing, and how could you deploy those skills? It could be in one organization, it could be, working for several different organizations. But unless you focus on skills, you may find that, being in the workplace may not be as easy as it used to be earlier. I think the second big workplace trend we are seeing now is a hybrid workplace. Now, clearly, the pandemic has made a big difference. I think all over the world, people were forced to be at home, work from home. And now I think most organizations are really looking at a situation where they're not really expecting people to come back full-time into the office. In fact, if you look at in general, the expectation is people come back into the office 2 to 3 days, or maybe even less than that, but they also work from home for the rest of the time. And therefore, if you're looking at how will that change things, I think the first is
a lot of companies are now looking at what is the role of the office. There is no point having people come into the office if they're just going to sit at a desk and do emails. So I think many large organizations are now saying, okay, the office needs to be a place where people can come together, they can brainstorm, they can connect with each other, they can do collaboration, and then maybe some of the more routine things such as emails, having regular meetings, that can be done from home. But the office therefore has to be redesigned to facilitate the kind of interaction that is now being expected to be when people are physically present in the office. I think the second is flexible working. A hybrid workplace means I think everyone is expecting flexibility, whether, as I said, it's working from home, but also using technology. And so I think there is a need to rethink how can you offer more flexibility to people who are or employees at the workplace. And then the third thing is really about employee engagement. It's very easy for a team to feel connected when they're all physically together. But if people are not, then how do you make sure that employees still feel connected? How can they recognize? How can they reward? How can they appreciate each other? How can they just have ideas? So I think the whole issue of employee engagement is actually being relooked quite a bit by large organizations. And then finally, I think, the supply of talent and skills, because, even a simple thing like a conference like this, it's becoming the norm that it's virtual. And there's a great opportunity for organizations, again, to look at skills they need, and does it necessarily have to come from local places, or actually, could it be anywhere in the world? And I know, for example, India, there's a great opportunity now for Indians to work, to offer and be employees of organizations from a remote perspective, which had already started with outsourcing, but I think that trend is going to continue even more. And finally, I think the third big trend that you can see is all of us now expect to be treated, like a consumer. Now, we are all used to, let's say, an online shopping experience. And as part of that, we expect that we can shop anytime, anywhere. And similarly, I think when you are inside an organization as an employee, again, expectations are changing. The expectation is that, you can work wherever you want. If there is, for example, a training program, it doesn't mean that you have to be in a classroom for it. You can learn at your own pace, anytime, anywhere, but also that you have a choice. Employees are now expecting to have more of a choice in terms of, what they do, how they learn, the kind of career they want. And again, organizations that understand and are catering to employees have a much better chance of attracting the right talent, of retaining the right talent. Now, I said this as a context to say that if these are some of the changes that are happening in the workplace, then can AI help, and how can it help? I think what I've done is I've taken up a couple of areas as examples, and then I have some example solutions around it. So if you look at recruitment now. Technology is currently being used in recruitment. On jobs, there are job boards online, candidate attraction, social media, CV screening, all that is being done. But I think if you look at how AI and artificial intelligence is being deployed, what you can see is CV screening, for example. Machine learning is now being used quite a bit, and that is getting very smart about, it's not just about keywords, but also trying to look at all other surrounding data that the person has, and then trying to pull it together and see and check suitability. If you look at assessment centers, earlier people had to go in, had to do tests. Today, everything is virtual. Similarly, interviews for a lot of young people, younger junior level roles, first line interviews, it's all automated. You're sent a link, you get onto it, key questions are asked. And based on that, the assessment is also done while using AI and machine learning. Similarly, onboarding, when you're joining a company, it doesn't mean you have to go into the office on day one and then your orientation starts.
There's a lot of now virtual solutions, digital solutions, where you're, even 3 weeks before you join, you start doing stuff on your phone. You start attending some training. Again, onboarding is turning very virtual. And as part of all this, facial recognition is going to be used quite a bit in the recruitment process. So it's not just about what you say or what you submit. I think a simple 15-minute interview, there are really about 150 data points that can be picked up and can be used. I'll take questions at the end, if that's okay. I can see somebody's raised their hand. So what I want to do is I just want to show you a quick video of an AI-based recruitment solution. And again, it's just 2 minutes, but I think it will bring what I'm saying to life a little more. If you can't hear the video properly, just increase the volume. A few years ago, we set out to change how recruitment works. With AI-based automation tools for every stage of the recruitment process. We have created success stories across industries like IT, ITES, telecom, and RPO, to name a few. Our clients have seen measurable improvements like 53% reduction in overall manpower cost and 37% reduction in sourcing cost. It begins with a simple understanding of the positions open currently and manpower forecasting. Our talent supply chain solution helps in allocating internal resources for open positions and is able to reduce the talent redeployment time from about 48 days to 25 days. If the profile is to be sourced from outside the organization, our talent intelligence platform sources resumes from various job boards and matches them to open job positions. Recruiters leverage the AI to expedite the shortlisting process and invite only the best, improving the chances of hiring the right candidate. Digital assistant is deployable on all candidate touch points to improve candidate experience and make every conversion count. Our digital assistant assists candidates from discovering open positions, matching their capability, skills, applying for suitable job roles, scheduling face-to-face interviews, and eventually onboarding the finalized candidates. It is proven to improve response rate by 65% and improve employer branding drastically within 90 days of deployment. Adopting technology in our highly repetitive, manpower-orientated jobs is inevitable. Every recruitment solution comes with success stories and learning from our previous deployments, making it safe for your investment. We're innovating every step of the talent acquisition function, helping organizations automate routine tasks to optimize cost and improve outcomes, ensuring each deployment delivers a maximum return on investment. Years ago. Sorry. So I hope this kind of gave you some idea about, how it is being deployed in recruitment. Now, I guess the next area that I'm seeing a lot of AI and or technology being used is training. Now, again, training, I think we are familiar with LinkedIn training, individual apps. Also, I think, this learning management systems, expensive face-to-face coaching. But what you're now seeing is a lot of curation that is happening using AI. So, for example, learning style, as a person, maybe you like to learn watching a video. There could be somebody else who prefers attending a course. So if you had options to do that and the right things were matched to you, it automatically means your own learning is going to be very different. AI is being used for coaching, for team coaching, or even for frontline workers. And in terms of technology, gamification and augmented reality is being used in a big way. Now, again, this can feel a bit scary, but as you know, Meta is here. I think all of us are getting very used to avatars and the use of AR. And so the next video that I'm going to show you, again, demonstrates how augmented and virtual reality can be used for training.
days off for your kid. Thanks, Sonia. I'll just dive in. Just make it quick. I don't have much time. I noticed you made remarks about Sophie's family, hinting she's not professional. Don't you think that's unfair? I noticed you made remarks about Sophie's family, hinting she's not professional. Don't you think that's unfair? So this was an example of how virtual reality is being used for softer skills training. And finally, I think I just want to touch on a third area we are seeing that has a lot of interest, which is really wellness, physical, mental, financial. And again, organizations today are taking far more responsibility for employee wellness. And in terms of, again, during the pandemic, I think Zoom lessons, exercise lessons, but also motivational coaches were being used. But now where we are seeing is a lot more solutions that can help assess, prevent, manage stress and anxiety. And a lot of businesses are offering this to employees. There are solutions around safety, around financial wellness, how do you spend, how do you save, and therefore helping employees avoid financial stress. And again, here in terms of technology, augmented reality, sophisticated bots, sensors are being used. And I wanted to show you a very quick video about a solution that is being used by quite a few organizations around, combines physical, mental wellness for employees. Life is quite complicated these days. By helping you unlock the potential of your employees whilst creating a caring culture from day one, we enable new healthy habits, new friendships, and a new level of awareness. For every dollar you invest with us, you create $6.55 of value for your employees. Create a spark in your community today. So again, I think this is a good example of earlier organizations would have assumed that all these employees do in their own personal life, in their personal time. But today, more and more organizations are taking the responsibility of ensuring wellness of their employees is looked after in a very meaningful manner using technology. Life is. So I guess just to summarize, AI and digital technology is now being used in a lot of what are known as softer areas of people management. So culture and leadership, performance management, coaching and mentoring, employee engagement, learning, inclusion, wellness, all this used to be considered it has to be done face-to-face. You have to be present. But now I think the use of technology is being looked at very differently. And clearly the opportunity for organizations is, one is the employee experience and productivity is very different. Employees really take to it and feel that they are being empowered. All the solutions, they give a lot of analytics, insights, which again is very useful. And finally, I think from a cost perspective, they are they're far, far cheaper than regular technology. And equally, there are some risks, I think, that organizations need to manage around the use of AI in this area.
The first is to make sure that employees feel comfortable. They don't feel that this is being used to monitor them or it's being used to track what they do, but it's actually being used to support and help them. And therefore, enough effort has to be put into communicating and making sure that employees adapt to this change. Clearly, AI, there is a risk of bias because at the end of the day, it replicates, it looks for patterns. And so I think if you have bias in your existing process, there is a risk that this bias could get magnified even more. And so before you use or deploy this technology, you have to make sure you fully understand what's the impact, what is it doing? And the famous case here is Amazon a few years ago, which used AI solutions to recruit and then found that actually it was leaving out females because in the past, I think the process was biased against females. And then finally, data privacy is something else. There's a lot of data available and organizations now have an even bigger responsibility to use this data responsibly. So I think just to summarize today's session, what we're saying is the workplaces are changing very rapidly, whether it's the concept of a job, the skills needed, the role of the office, employees need to work flexibly. That is creating a lot of change and organizations have to respond very differently to it. Digital and AI will now play a much bigger part in the use of people management. But also, I think the biggest benefit will be access and retention of talent. And organizations who do that will be far more competitive than organizations who don't use it. So I'm going to stop here now, Kashita, and I just, if there is some time for questions, very happy to certainly answer that. Yeah. You know what? All that you have shared with us, the insights that you have given us are so informative, and I'm certain that this is the future as we look at it. So there's one question that we are reading and sharing with you that, ma'am, we have seen you, seen your interview with Sam. You speak so well in Marathi. Are you from Maharashtra? Yes, I am. Actually, I am very much, Maharashtrian, and I speak Marathi, but I think business, I feel I struggle to speak, technical things in Marathi, and then trying to switch becomes even more complicated. So apologies for speaking in English, but yeah. Lovely. One last question I'll take up for this session is that, how do you foresee HRs integrating startups into their business? So absolutely, I think startups are key. We run an innovation hub, and what we do is actually we are continuously looking for really good startups, and then we help corporates pilot these solutions because see, the startups are there, corporates are there, and the two are very different worlds. And so I think the challenge for corporates is how do they find good, reliable solutions? And the challenge for startups is how do they find clients who are open and willing to try out their solutions. And I have to say, all this change that is happening is really being driven by startups. So startups are a big, big part. And in fact, again, I was at a FICCI forum just 2 days ago, and the minister was present there. Again, I think in terms of India, great ecosystem, great potential, great talent, great skills, and startups are going to be a big, big part of this whole growth that is expected. Yeah. Thank you so much, ma'am, for sharing your insights along with us. And we are so glad to have you here as a speaker on this platform. We look forward to see you at a physical event very soon. Thank you. Thank you so much, ma'am. Thank you. Have a wonderful time. Thank you. Bye. Bye-bye. Well, so moving ahead, ladies and gentlemen, we have a very interesting panel discussion coming our way. So I'll quickly introduce our panelists and the moderator for our upcoming segment. So our next segment, as I mentioned, it's a panel discussion. The topic for discussion is We Rise by Lifting Others. So our first panelist is the founder of Aadhaar Care Center. She was elected as president of Inner Wheel Club, Akluj. She developed tissue culture labs, supplying more than 200 kgs of spawn per month.
Training Center for Mushrooms. This is also a part of it. This project is useful for women and unemployed youths. Up till now, more than 300 unemployed youths have been benefited, and 10 projects are working at present successfully. In 2002, she established Aadhaar Care Center at Solapur. Her disabled, paralyzed, bedridden patients nursed at concessional rates. This project runs on no loss and no profit scheme. In this care center, 50 patients are admitted. Up to now, about 850 bedridden patients were benefited by this care center. Now talking about her accreditation, she has been awarded Prerna Nidhi by Sony Trust for social work in Aadhaar Care Center on 26 November 2009. She also received Rajmata Jizau Prernawa 2013 by Feb 13, 2013, and many more accreditations that she has under her achievements. So a very warm welcome to Dr. Nanda Shevgunde, who will be joining us as our first panel member. Introducing the second panel member, गेली 35 वर्षे सामाजिक कार्यात कार्यरत आहेत हे. समाजातील वंचित मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहिलेले. व्यसनासक्त व्यक्ती व त्यांचे कुटुंबीय यांच्यासाठी मुक्तांगण व कृपा फाउंडेशन या संस्था मार्फत समुपदेशांची सेवा केलेली आहे. कथाकथन या विषयाचा साखोड अभ्यास व या माध्यमाची शिक्षणात असणारी उपयोगिता यावर विपुल लेखन आहे त्यांचा, आणि बरेच काही त्यांनी गोष्टी केलेल्या आहेत. बरेच पुरस्कार भेटलेले आहेत ह्यांना. तर आमचे सेकंड पॅनलिस्ट आहेत ज्यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते टाइम्स ग्रुपचा देवी पुरस्कार 2017 मध्ये भेटला होता. माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते ग्रामदेवता पुरस्कार 2018 मध्ये भेटलेला, आणि बरेच पुरस्कार भेटलेले आहेत. आज आपल्यासोबत जॉईन होणार आहेत मिसेस रेणू गावस्कर, ते आपले सेकंड पॅनलिस्ट असणार आहेत. Coming up next is our third panelist, Mrs. Rajni Paranjpe, founder, president of the Society for Doorstep Schools. So she will be joining us, and our moderator is Mrs. Meena Shah from Jan Seva Foundation. Ladies and gentlemen, get ready, as our panelist and the moderator here is going to put up a wonderful discussion on the topic, which is We Rise by Lifting Others. Ladies and gentlemen, get ready. Students, be ready with your questions, and be ready for a very, very insightful panel discussion that we are looking ahead for. Looks like Mrs. Meena Shah is already here. Hello, ma'am. Hello, thank you. A very warm welcome to you. Yes, thank you. Same to you. All our panel members are here already. They have joined in, and a very warm welcome to all our panelists. Welcome. So, Mrs. Shah, over to you. Yes, thank you, ma'am. Namaste सगळ्यांना. Welcome to Sakal माध्यम. Welcome, ma'am. Namaste. नमस्ते. नमस्ते शिवगुंडे ताई. केलं का? अनम्यूट केलं का? नमस्ते ताई. राजपे ताई नमस्ते. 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 मी मीना शहा, जनसेवा फाउंडेशन. चालू करू. आज जागतिक दिनानिमित्त सकाळ माध्यम समूहाच्या वतीने ऑनलाईन आयोजित केलेल्या चॅम्पियन द चेंज मार्गदर्शनपर कार्यशाळेत मीना शहा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सकाळ माध्यम समूहाने यंग इन्स्पिरेटर्स विभागाअंतर्गत समाज विधायक बदल घडवण्याची इच्छा असलेल्या तरुण तरुणींना एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. आज 60,000हून अधिक तरुणी सभासद आहेत. महाविद्यालयीन युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांच्यात सकारात्मक दृष्टिकोन व आत्मविश्वास वाढवण्यासाठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व करत असलेल्या कर्तबगार महिलांची
ऑनलाईन मार्गदर्शनपर कार्यशाळा आयोजित करीत आहोत. विषय आहे सामाजिक बदल हवा, पण तो समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन. पॅनल डिस्कशन साठी आज उपस्थित आहेत एकलव्य बाल शिक्षण आरोग्य न्यासाच्या अध्यक्ष आदरणीय रेणुताई गावस्कर. नमस्कार. द सोसायटी ऑफ डोर स्टेप स्कूलच्या संस्थापक अध्यक्षा सौ रजनीताई परांजपे व तसेच सोलापूरमधील आधार केअर सेंटरच्या संस्थापक डॉक्टर नंदा शिवकुंडे या तिन्ही मान्यवरांचे मी स्वागत करते. सर्वांचे मी स्वागत करते. हार्दिक स्वागत. रेणुताई गावस्कर त्यांची माहिती. या गेली 35 वर्षे सामाजिक कार्यरत आहे. समाजातील वंचित व दुर्लक्षित मुलांच्या विकासासाठी त्या अविरत प्रयत्न करत असतात व त्यासाठी शिक्षक व पालक यांची सुद्धा कार्यशाळा घेऊन मुलांना योग्य ते मार्गदर्शन कसे करावे याचे प्रशिक्षण देतात. कथाकथन हा त्यांच्या आवडीचा विषय आहे. त्याचा योग्य वापर शिक्षण क्षेत्रात केला तर मुलांचे हसत खेळत शिक्षण होईल व ती मानसिक दृष्ट्या सक्षम अशी खात्री त्यांना आहे. व्यसनमुक्तीसाठी समुपदेशन करणे व त्यांच्या पीडित कुटुंबियांना मदतीचा हात देणे हा सुद्धा त्यांच्या कार्यातील भाग आहे. मालक नका पालक व्हा, हरवले ते गवसले, आमचा काय गुन्हा, डिफिकल्ट डॉटर्स, अफलातून गोष्टी, स्वप्नपूर्तीचे शिलेदार अशी अनेक पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. मुंबईतील डेव्हिड ससून इंडस्ट्रियल स्कूल मधून उन्मार्गी मुलांसाठी मूलभूत काम करतात व त्यातून सेवा या स्वयंसेवी संस्थेची स्थापना झालेली आहे. पुण्यातील वंचित मुलांसाठी एकलव्य बाल शिक्षण संस्थेची स्थापना त्यांनी केलेली आहे. युट्यूबवर अनेक व्हिडिओ त्यांचे उपलब्ध आहेत. मी स्वतः पाहिलेले आहेत. सर्वांनी नक्की पहा, खूप काही शिकायला मिळेल. आता रेणुताई, असं म्हटलं जातं प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री उभी आहे. हे कितीही खरं असलं तरी प्रत्येक यशस्वी स्त्री मागे सुद्धा कोणी ना कोणीतरी उभं असतंच असा माझा समज आहे, असं मला वाटतंय. या बाबतीत तुमचा अनुभव सांगा व तुम्ही या क्षेत्रात यायचे कसे ठरवले, या मागची प्रेरणा कोणती ते तुम्ही सर्वांना उलगडून सांगा. आपण सर्वांना नमस्कार. आणि खास करून ज्या युवती आणि महिला आता सहभागी झाल्या आहेत त्यांना खूप स्नेहपूर्वक नमस्कार तर करतेच, परंतु त्यांचं भविष्य खूप उज्ज्वल व्हावं अशी इच्छा व्यक्त करते. कारण स्त्री विषयक ज्या परंपरागत कल्पना आपल्या आहेत ना त्या बदलून आपण ब्रेकिंग द बॅरियर्स केलं पाहिजे. पाऊल पुढे टाकण्याची प्रक्रिया, जरी कुणी किती सपोर्ट तर आवश्यक आहे त्याबद्दल बोलते, परंतु स्वतःचा सपोर्ट स्वतःला ही एक फार महत्वाची गोष्ट न केवळ स्त्रीच्या पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असते. म्हणजे आत्मविश्वास असणं किंवा मी जे करते आहे ते बरोबर आहे याबद्दल माझी मानसिकता, माझी मानसिक खात्री पटणं ही एक मनुष्याच्या जीवनातली आपल्या ध्येयाप्रत जाण्याची अतिशय महत्वाची पायरी आहे. ती माझ्या सर्व तरुण मुलींना प्राप्त हो आणि आपल्या ध्येय सिद्धीकडे त्या जावोत अशी इच्छा मी प्रथम व्यक्त करते. मी या कामात येण्याचं खरं कारण म्हणजे मी जेव्हा आले तेव्हा मी बँकेत नोकरी करत होते. मध्यम कुटुंबात माझा जन्म झाला होता. भावनिक कारण असं की माझ्या आई वडिलांचं माझ्या 25शीत एका मागोमाग एक निधन झालं. माझी आई जाणारी जवळपास निश्चित होतं, कारण तिला पार्किन्सन नावाची एक व्याधी होती आणि अनेक वर्ष 14-15 वर्ष ती आजारी होती आणि वडील त्याच्या आधीच कॅन्सरने गेले. त्या पित्यांच्या वियोगाचं दुःख हे जेव्हा आपण भोगतो आणि त्यातही कोवळ्या वयात, तरुण वयात, मी तेव्हा 25शीची होते, पण ते माझ्या हृदयाला लागलं एवढं खरं. आणि ज्यांना आई वडील नाहीत असे समाजातलं रखरखीत असं वास्तव भोगणारी मुलं माझ्या समोर येत होती. मी वाचत होते, मी बघत होते आणि आपण हे जे दुःख भोगलं ते इतरांचं दुःख सुसह्य करण्यासाठी काहीतरी करावं असं मला खूप मनापासून वाटतं. पण यामध्ये सगळ्यात महत्वाची साथ जी आज 40 वर्ष मनोमन माझ्या बरोबर आहे ती म्हणजे माझ्या जीवन सहचराची आहे.
त्यांनी मला इतका लग्नाच्या, आमचं लग्न झालं तेव्हापासून मी बँकेतली नोकरी सोडावी, पूर्ण वेळ हे काम करावं, मी माझं वाचन वाढवावं आणि माझा दृष्टिकोन वेगळा व्हावा, माझी व्हिजन निर्माण व्हावी समाजाप्रती, यासाठी ज्यांनी अविरत मला पाठिंबा दिला त्या माझ्या पतींची मी अतिशय मनापासून ऋणी आहे. ती अशासाठी की अशा प्रकारचा पाठिंबा मिळाल्यामुळे माझ्या आयुष्यात जेव्हा असं आपण काम करतो काही वेगळं, तेव्हा संघर्षाला स्त्रीला सर्वसामान्यपणे सामोरं जावं लागतं. घरच्या जबाबदाऱ्या असतात, 2 माझी मुलं होती, पण या सगळ्यातून मला तारून नेणारा ही खूप मोठी. मी फक्त ऐकते, फक्त व्हिडिओ बाहेर पडले. मला खूप डिस्टर्बन्स येतोय हो ह्याच्यात, बोलल्याचा आवाज येतो. तर हे मला खूप आग्रहाने नमूद करावंसं वाटलं की माझ्या जीवन सहचराने, आज ते आमच्या बरोबर नाहीत, परंतु मनाने, स्पिरिटने, प्रेरणेने ते आमच्या दिवस रात्र आहे. किंबहुना आज सुद्धा जे मी काम करते आहे ते केवळ त्या प्रेरणेचा आधार मला आहे हे, आणि म्हणून हे काम मी केलं, या क्षेत्रात आले आणि मुख्य म्हणजे टिकून राहिले. अनेक संघर्षातून मी टिकून राहिले. त्यामुळे एवढंच की आता मला माझ्याबद्दल एवढंच नमूद करावं असं वाटेल, कारण स्त्रिया बहुसंख्येनेच आहे की जरी तुम्हाला एखाद्या व्यक्तींनी दिला, एखाद्या प्रेरणेने तुम्हाला पाठिंबा दिला, तरी शेवटी पाऊल टाकून तुम्हाला करावं लागतं आणि त्याच्यासाठी वैयक्तिकरित्या तयार व्हावं लागतं, असं मात्र मला सांगावंसं वाटतं. गेली अनेक वर्ष आपण वंचित मुला मुलींसाठी काम करत आहात. समाज विकासासाठी नेमका हाच वर्ग म्हणजे वंचित मुला मुलींचा वर्ग का निवडावा असं वाटतं, आणि मुला मुलींना घडवणारी आई आणि वंचित मुलांना घडवणाऱ्या रेणुताई गावस्कर या 2 आईंमधला फरक काय स्पष्ट करा. माझं मन नेहमीच वंचितांकडे झुकतं. याचं कारण असं की मला एक अशी पक्की जाणीव आहे की आपल्याला की नाही सहजपणे एका, जसं मी आधी म्हटलं, मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलो, आई वडिलांचं छत्र लाभलं, शिक्षण विनासायास म्हणजे विना संघर्ष झालं, या सगळ्यामध्ये आपल्याला कितीतरी गोष्टी सहजगत्या मिळतात हे आपण विसरतो. आपल्याला हे विसरता नाही. असंख्य आपल्या आजूबाजूची माणसं जीवनातल्या अगदी साध्या सुध्या गोष्टींना, म्हणजे जसं की आसरा, शिक्षण, पाठिंबा, आपल्याला मिळणारा आहार, या सगळ्या साध्या आनंदांना मुक्ताना मला दिसत होती. आणि त्यामुळे मला नेहमी असं वाटलं की काम करायचं असेल ना तर ते वंचितांमध्ये करायला पाहिजे, आणि खास करून बालकांमध्ये. नाही, एनिथिंग कॅन वेट बट द नीड्स ऑफ द चाइल्ड, बिकॉज हिज टुडे डिपेंड्स अपॉन हिज टुमॉरो डिपेंड्स अपॉन हिज टुडे. बालकाचा, वंचित बालकाचा टुमॉरो म्हणजे उद्या जर भविष्यात प्रकाशमान करायचा असेल तर तो वंचित बालकांकडे अधिक, कारण त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही आहे ना मीनाताई, कोणी आहे ना. आणि मी एक तत्वज्ञान तर करत असताना मी एक जॉन रस्किनचा अन टू द लास्ट नावाचा निबंध वाचला होता, अन टू द लास्ट, आणि गांधीजींची सविस्तर अंत्योदयाची कल्पना वाचली होती. तर गांधीजींच्या कृतीचा आणि सांगण्याचा माझ्यावर खूप परिणाम आहे. की गांधीजी असं म्हणायचे, किंवा जॉन रस्किननी सुद्धा अन टू द लास्ट हे आपल्या निबंधात असं म्हटलंय की जोपर्यंत समाजातला शेवटचा माणूस सुखी होत नाही, त्याला एक प्रकारचं सुरक्षित वाटत नाही, तोपर्यंत समाजाची इमारत कधीही भक्कम असणार नाही. मला जर कुणाकडे लक्ष द्यायचं असेल तर शेवटच्या माणसाकडे दिलं पाहिजे. या निबंधाचा माझ्यावर खूप परिणाम झाला आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की जेव्हा मी काही करीन तेव्हा ते शेवटच्या सामाजिक शिडीवरच्या शेवटच्या माणसाबरोबर, शेवटच्या मुलाबरोबर आणि शेवटच्या स्त्री बरोबरच करीन. मला माहित आहे की समाजाच्या सर्व स्तरात प्रश्न असतात, ते काय फक्तच वंचित गटापुरते मर्यादित नाही, पण तरीही माझं मन मला सांगतं की जेवढ्या शेवटच्या माणसाला अडचणी आहेत की नाही, त्याच्याकडे जर वरच्या स्तरावर केवळ जन्माने
केवळ मिळालेल्या सुखसुविधाने असलेला माणूस जर संबंधित झाला नाही, एकमेकांच्या सुखदुःखाची जाणीवच त्यानं करून घेतली नाही, तर समाज बदलणार कसा हो? राष्ट्र म्हणून उभा राहणार कसा तो? अशा म्हणून मला तुम्ही दुसरा प्रश्न असा विचारलात नाही की मुलं, आपली मुलं आणि इतर वंचित बालक यांचा काय संबंध असतो? खूप असतो, खूप. किंवा माझ्या मनामध्ये तर मला असं वाटतं की एक यंत्रच असावं. म्हणजे आताचं उदाहरण सांगते की माझी नात जेव्हा ग्राउंडवर बास्केटबॉल खेळायला जायला लागली आणि तिला इतक्या सुविधा मिळायला लागल्या, तर पहिलं मला असं वाटलं की माझ्या नातीला का आणि इतर मुलांना का नाही, माझ्या मुलांना का नाही, त्यांना का ग्राउंडवर तशाच प्रकारे जायला मिळायला नको. म्हणजे बघा मीनाताई, मला नेहमी असं वाटतं की जे माझ्या मुलाला मिळालं, जे माझ्या नातीला, माझ्या मुलांना मिळालं, ते इतरांना मिळायला पाहिजेच. कारण तो बालक हक्क आहे अशी एक सतत जाणीव माझ्यामध्ये असते. कधी जे माझ्या मुलाला मिळालं ते इतरांना मिळायला पाहिजे, त्यासाठी मला सतत, मी लगेच जाऊन तिकडच्या मुख्यांना भेटले, मी त्यांना सांगितलं की त्या माझ्या मुलांना सुद्धा ग्राउंडवर येऊ द्या. प्रत्येकाची फी आम्ही भरू शकणार नाही, पण ग्राउंडवर खेळणं हा बालकाचा पहिला हक्क आहे. बालहक्काबद्दल कितीही परिषदा हो, तिथे मला बोलवलं तर मी एक सांगेन की खेळणं हा त्याचा पहिला हक्क आहे. त्यानं खेळलं पाहिजे, नाहीतर ते बालपण कसलं हो, मुक्त खेळले नाही तर. त्यांनी ते मान्य केलं आणि निमित्त नातीचं असेल, पण माझी सगळी मुलं ग्राउंडवर जायला, मला याचं समाधान आहे की एकाला मिळालेलं सगळ्यांना. केवळ एक काही लोकांकडे खूप संसाधन आहेत म्हणून त्यांना सगळ्या सवलती मिळाव्यात आणि दुसऱ्यांकडे त्या नाही आहेत दुर्दैवाने, त्याला बालक काय करणार? तर मग समाजातले ज्यांना काही विचार करता येतो अशा लोकांनी ते आपलं काम म्हणून, मी काही खास करते असा माझा अभिनिवेश कधी नाही. मला असं वाटतं की माझ्या देशातल्या प्रत्येक बालकाला खेळायला मिळावं, यासाठी जे मला करता येईल मी करीन. ते मी संकुचित मनानं केवळ माझ्या बायोलॉजिकल मुलाला मिळावं असं मी करणार नाही. मी हे खूपदा मीनाताई केलंय की दुर्गा मनात हा विचार आला की नाही, वस्ती पातळीवर सगळ्या मुलांना मी हे दाखवणार. सुलभा देशपांडेंना भेटले, अरुण काकडेंना भेटले, 75 मुलांनी बघा केलेली ती नाट्य संगीतिका होती. दुर्गा झाली गौरी, त्याला खूप वर्ष झाली आता, जवळजवळ 35 वर्ष. सगळ्या वस्ती पातळीवरच्या शेकडो मुलांना मी घेऊन जायची. तेव्हा 7 रुपये तिकीट होतं त्या नाटकाचं, ते सुद्धा एवढ्या मुलांचं आम्हाला परवडत नव्हतं. मग अरुण काकडे म्हणाले, रेणुताई गावस्कर आले की सगळ्या मुलांना नाट्य प्रयोग पूर्णपणे विनामूल्य द्या, विनाशुल्क द्या, आणि आम्ही शेकडो मुलांना ते दाखवलं. म्हणजे मला काय वाटतं की त्याचं एक अतीव समाधान आणि आनंद त्या व्यक्तीला मिळत असतो ना, होय की नाही? मुलाला काही करा किंवा तुम्हाला आनंदी व्हायला मिळतं, ही तुमची मिळकत आहे बघा मोठी. प्लस पॉइंट. ते समाज कार्य करत असताना आपण समाजासाठी काहीतरी करतो ह्याच्यापेक्षा त्या कार्य करण्यामध्ये असलेला जो आनंद आहे तो जर आपण लुटायला शिकलो तर प्रत्येक जण समाजकार्यात पडेल. शोध पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणजे आता तुम्ही अगदी तुमच्या ह्याच्यातून फार मोठा संदेश आपल्या ह्या युवा पिढीला दिलेला आहे की समाज कार्य करत असताना त्यातला आनंद लुटा. हा फार मोठा तुम्ही संदेश मुलांना दिला. आपण रस्त्यावरून जातो ना, तर रस्त्यामध्ये मूल दिसतं बरं का, आपल्याला मूल दिसतं, कधी भीक मागतं, कधी काम करतं, आपलं हृदय भरून येतं. आपण जवळ जातो आणि म्हणतो शाळेत येते पुस्तकं आणूया. त्या प्रयत्नांना यश येतं की नाही ही गोष्ट, कारण प्रत्येक वेळी याच्यात यश येत नाही, परंतु तुम्ही ज्या आत्मीयतेने त्याला विचारता की नाही, शाळेत येतो आणूया, खेळूया, बस बस बस, तुमचंही जग बदलतं आणि त्या मुलाचंही बदलतं. सहज होणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, सहज होणार, केल्या पाहिजे तेवढं. मला एक या युवतींना, स्त्रियांना, मुलींना सांगावंसं वाटेल की माझं कुटुंब, रक्तबंधनाने जोडलेली माझी माणसं, ज्याला आपण नातेवाईक म्हणतो, त्या पलीकडे विस्तारित कुटुंब असलंच पाहिजे प्रत्येकाचं. माझं एक तरी भाऊ, एक तरी बहीण, एक तरी मुलगा, एक तरी मुलगी
रक्तबंधनाच्या पलीकडे माझी असली पाहिजे. मला तिची दिवाळीच्या दिवशी आठवण आली पाहिजे. तिला नवीन कपडे मिळावे, त्याला नवीन कपडे मिळावे अशी तळमळ मला वाटलीच पाहिजे. मीना ऐसी का नाम है. मीना ऐसी का नाम है. बरोबर. मीना मॅडम एकच मिनिट, फक्त तुम्ही रजनीताईंना त्यांचा व्हिडिओ ऑन करायला सांगा, कारण त्यांनी त्यांचा व्हिडिओ ऑफ केलाय. फक्त तेवढी एक रजनीताई तुमचा व्हिडिओ ऑफ झालेला आहे, तो जरा ऑन करता. रजनीताई केला केला. हा, तुम्ही दिसत नाही या प्रेक्षकांना. वर आहे कुठेतरी. जरा ऍडजस्ट करता येईल का, त्या दिसत नाहीये. स्क्रीनवर घेता येईल. झालं दिसतायत ते, आता दिसतायत. फक्त त्यांना व्हिडिओ ऑफ करू नका म्हणू. व्हिडिओ ऑफ करू नका. रजनीताई, स्त्रीवाद व स्त्रियांचे प्रश्न हा आपल्या अभ्यासाचा विषय आहे. तर मग स्त्रीवाद म्हणजे काय? आजवर अनेक स्त्रिया समतेची लढाई लढल्या, पण या लढाईत स्त्रीला समता प्राप्त झाली का? मोठा विवाद्य मुद्दा जरी असला तरी त्याचं उत्तर फार होकारार्थी देता येणार नाही देता येणार. सबलीकरण, सक्षमीकरण असे विविध शब्द आपण वापरतो, पण तुम्ही जरा थोड्या समाजाच्या पायऱ्या खाली उतरलात तर काय विदारक चित्र दिसतं. हो, म्हणजे माझ्या मुलांच्या बाबतीत दरवेळी मूल आमच्याकडे आलं ना की त्याच्या पाठी, जसं आपण म्हणतो बघा की बिहाइंड एव्हरी सक्सेसफुल मॅन देर इज अ वुमन बिहाइंड. मला मात्र असं वाटतं की बिहाइंड एव्हरी हेल्पलेस चाइल्ड देर इज अन इक्वली हेल्पलेस वुमन. ती स्त्री दिसते हो तुम्हाला त्या मुलाच्या, कधी दृश्य असेल कधी अदृश्य असेल. कुठल्या स्त्रीला असं वाटेल नाही की मुलाची ताटात उठवावी, ते मूल संस्थेत जावं, ते आपल्याला भेटू नये. पण परिस्थितीला इतक्या प्रकारे भाग पाडत असते ना, इतक्या प्रकारे भाग पाडते स्त्रीला, इतक्या परिस्थितीचं दडपण येतं. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की विचार करायला शिकूया, जगणं आपलं निवडूया. माझं जगणं छोटस असेल पण मी ते निवडलेलं आहे, आणि त्याच्या पोटी येणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या आपण सामना करून, म्हणजे भलेही मला इतका हिंसाचार दिसतो. मी तुम्हाला एक वेगळी हे सांगते की 8 दिवसापूर्वी गेल्या रविवारी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक गोष्ट आली की एका माणसाने भुवनेश्वरमध्ये 8 लग्न केली. 8. आणि त्यांनी जे सेव्ह केले होते नंबर, जेव्हा पोलिसांनी त्याला 8व्या लग्नात पकडलं तेव्हा ते सेव्ह केलेल्या याच्यामध्ये टाइम्स ऑफ इंडियाला ही मोठी स्टोरी होती की त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, त्याने डॉक्टर वाईफ, लॉयर वाईफ, चार्टर्ड अकाउंटंट वाईफ इतक्या शिकलेल्या बायका होत्या आणि नन ऑफ देम इन्क्वायर्ड. कुणी चौकशी केली नाही की हा बाबा एकटा का येतो, याचं कोणीच का नाही, आम्हाला काय आहे गुपित, काही नाही. मला बातमी वाचल्यानंतर सुन्न वाटलं. 8 अत्यंत उच्च शिक्षित बायका फशी पडल्या. हे काय पहिलं प्रकरण नाही, मी ते आत्ताच नवीन आहे म्हणून सांगू इच्छिते. पण प्रश्न खरा म्हणजे सामाजिक असा आहे की त्या बायका 40शीत होत्या आणि त्यांची लग्न झालेली नव्हती. सामाजिक प्रतिष्ठेच्या त्या बळी आहेत की त्यांना असं वाटत होतं की आपलं लग्न होत नाही, आणि लग्न न होणं जणू काय अपराध आहे की हो का, हे बदलायचं नाही. एखाद्या स्त्रीला तुम्ही असं का ओळखता, का ब्रँडेड करता, का कॅटेगरीज करता तिच्या, की ती लग्न झालेली आहे, ती विधवा आहे, ती परित्यक्ता आहे, तिचं लग्न जमत नाहीये. आपण जबाबदार आहोत. स्त्रीवाद सोडूनच द्या, पण आपण आधी ही जबाबदारी स्वीकारूया. लेट अस ऍक्सेप्ट द रिस्पॉन्सिबिलिटी की मी तिच्या गळ्यात असलेल्या मंगळसूत्रावरून तिची ओळख करून देते. का म्हणून, का स्त्रीला आपण एक व्यक्ती, एक माणूस म्हणून स्वीकारत नाही. करतो आपण पुरुषांची अशी चौकशी. मी मला हे उदाहरण कितीतरी वेळ मला सुन्न वाटलं की त्या स्त्रियांना असं वाटत होतं की आपलं लग्न न होणं हे काहीतरी कमीपणाचं आहे, माझं लग्न न होणं कमीपणाचं आहे, माझ्या आयुष्यामधला नवरा जाणं हे कमीपणाचं आहे, मला परित्यक्त असं लेबल लावतात. ते हे मीनाताई शिकले कोणापासून माहितीये, मी जेव्हा व्यसनी सहचारिणींबरोबर खूप वर्ष काम केलं, 10-15 वर्ष मी काम करत होते. मी त्याला काम नाहीच म्हणणार. इट वॉज माय एक्सटेंडेड फॅमिली. माझं विस्तारित कुटुंब होतं ते. त्या अश्रूंची मी साक्षीदार आहे, त्या हतबलतेची मी साक्षीदार आहे. आणि कितीतरी वेळा
माझ्या आयुष्यात काही ते संकट नाही, पण मी तर त्यावेळी आपण काय करतो स्त्रिया, जे प्रश्न आपण विचारायला नको ते आपण विचारतो. काय हो, कधी आले तुमचे मिस्टर रात्री, काय चाललं होतं तुमच्या, काय रे बाळा तुझे पप्पा काय करत होते मम्मीला, का विचारतो आपण, असं का विचारतो स्त्रिया. आणि खास करून स्त्रिया प्रश्न विचारतात. नेहमी सांगत असते की प्रश्न विचारायला नको ते न विचारण्याचं भान ठेवा. जो ऍडव्हाइस अनसॉट फॉर आहे, जो तुम्हाला सल्ला विचारला नाहीये तो सल्ला देऊ नका. एखाद्याचं दुःख हे असं उघडं वाघडं करू नका, त्याला शर्मिंदा करू नका तिला. म्हणजे व्यसन करायचं तिसऱ्यानं आणि शर्मिंदा व्हायचं हिनं. ही परिस्थिती कुणी आणली? प्रत्येक स्त्री जीवनातल्या ह्या भागाचा विचार आपण केला पाहिजे. आणि हे वैचारिकता आहे बरं का, ही नुसती करुणा नाही, ही नुसती एम्पथी नाही, ही वैचारिकता आहे. मला स्त्रीना नेहमी वाटतं काय करावं, स्त्रीवाद खरंच आपण विचार करायला शिकलं पाहिजे. एखादा नवरा दारू पिऊन घरी येतो तेव्हा आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा हे प्रश्न विचारतो तेव्हा त्या स्त्रीला काय वाटत असेल याची एम्पथी आपल्याकडे पाहिजे, याची समजून घेण्याची भूमिका पाहिजे. मी कधीही तिला दुःख, मी कधीही ब्रँडिंग केलं नाही मीनाताई. मी एकाही स्त्रीला कधीही जे विचारू नये ते विचारलेलं नाहीये. मी शांतपणे वाट बघितली की तिच्या दुःखाला कधीतरी वाचा फुटेल. ठसठसणाऱ्या त्या दुःखावर आपल्याला क्युअर तर माहित नाहीये, मलम तर पट्टी कराल का तुमच्या तीव्र शब्दांच्या वेदनेचा डंक द्याल तुम्ही तिला. तर हा जेव्हा होईल ना, ही एम्पथी आमच्या आतमध्ये येईल, ह्या विचारांची शक्ती आमच्या आतमध्ये येईल. आम्ही वाचून विचार करू. 8 बायका केल्या म्हणून आम्ही हसत बसणार नाही. काही या बायका मूर्ख कुणाशी लग्न करतात असं म्हणणार नाही. 40 लग्न होत नाही हा स्टिग्मा का देतो स्त्रीला आपण, असं म्हणून जेव्हा विचार करू तेव्हा समाजातल्या अनेक गोष्टी या दूर होतील. स्नेहालयचे गिरीश कुलकर्णी मला नेहमी सांगतात की आज सुद्धा मुलगी नको या अट्टहासापायी मुली टाकल्या जातातच ना. हे अट्टहास येतात कुठून? विवाह पूर्व समजा संतती झाली तर त्याबद्दल आपण काय म्हणतो, किती वाईट उद्गार निघतात. त्या मुलीला शक्य आहे आज तरी समाजामध्ये त्या बाळाला घेऊन जगणं? याचं कारण काय आहे? सामाजिक सदोष दृष्टिकोन आहे. बाळ ही एक ट्रेजर आहे, होय की नाही, संपत्ती आहे हो राष्ट्राची. मग ते विवाह पूर्व काय नंतर का, आधी त्या बाळाला स्वीकारा, त्या स्त्रीला शर्मिंद करू नका. म्हणजे आनंदीबाईंचे उद्गार सांगून फक्त थांबते तुम्हाला की 150 वर्षापूर्वी बाई अमेरिकेत गेल्या डॉक्टर व्हायला. 150 वर्ष झाली. आनंदीबाई जोशी या माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आदर्श. मी त्यांची खापरपंक्ती आहे बहुधा वयानं. 150 वर्षापूर्वी रक्ताचं नातं काही नाही, पण रोज डॉक्टरांना स्मरण करते. डॉक्टरांचं ताता वंदनीय आहे त्या नवऱ्याला जेव्हा अमेरिकेत जायची वेळ आली तेव्हा बाईंचं वय 16 वर्षाचं आनंदीबाईंचं. आणि नवरा घाबरून आला गोपाळराव की मला तुझ्या बरोबर येता येत नाही, मला पोस्टातून रजा नाही आणि बहिष्कृत होण्याची भीती आहे. त्यावेळी होती ना परदेशात जाणं. बाईंनी दिलेलं उत्तर मी सर्व मुलींना सांगू इच्छिते, खूप मुली आहेत म्हणे. 16 वर्षाची आनंदी 150 वर्षांपूर्वी या अतिशय प्रतिकूल परिस्थितीतल्या महाराष्ट्रात म्हणाली, जीवन जर गुलाबाच्या फुलाप्रमाणे क्षणिक असेल तर एकाने दुसऱ्यासाठी का थांबावे, एकाने दुसऱ्याच्या पाठीवर का बसावे. जाईन मी एकटी आणि होईन मी डॉक्टर, आपण माझी चिंता करू नये, असं नवऱ्याला म्हणणारी 150 वर्षापूर्वीची 16 वर्षाची आनंदी. आज मी अपील करते ज्या स्त्रिया ऐकतायत की हे वाक्य तुम्ही स्वतः उच्चारा. आणि मी असं म्हणू शकेन का आज तरी 150 वर्षानंतर, इतका इतिहास घडल्यानंतर मी असं म्हणू शकेन का आनंदी गेली, 5 वर्ष राहिली, स्त्री डॉक्टर झाली महाराष्ट्रातली पहिली. दुर्दैवाने टीबी झाला. तेव्हा त्याला औषधं नव्हती आणि आपल्याला या पुण्यातच खडीवाले वैद्यांनी सुद्धा म्हणजे अनेकांनी तिला नाकारलं. नको नको अशी बाईशा बाईला काही मिळता कामा नये औषधोपचार. आणि आनंदीबाई अत्यंत दुर्दैवाने 21व्या वर्षी डॉक्टर आनंदीबाई जोशी काळाच्या पडद्याआड गेल्या.
मला त्या अयशस्वी अजिबात वाटत नाही, कारण मी असं अपयश आणि यश मानतच नाही. मी म्हणेन डॉक्टर आनंदीबाई जोशींच्या राखेतून अनेक डॉक्टर्स उभ्या राहिल्या, आम्ही उभे राहिलो, आम्ही ऋणी आहोत, ऋणी. आणि ह्या स्त्रियांनी मानलं पाहिजे की हे जर सगळे नसते तर आम्ही कुठे असतो, होय की नाही. आज आपण सर्व स्त्रिया बोलतो आणि सर्व स्त्रिया ऐकतायत. महाराष्ट्रातल्या त्या अनेकांचं याच्यामध्ये योगदान आहे. तेव्हा हा वाद संपवायचा असेल तर एम्पॅथेटिक ॲटिट्यूड इज अ मस्ट. महाराष्ट्राच्या महिलांचा सर्व क्षेत्रात विकास होण्यासाठी व त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, म्हणजे समाजाने सुद्धा आणि स्त्रीने सुद्धा. मला वाटतं निम्म उत्तर तुम्ही या पहिल्या प्रश्नातच देऊन टाकले. कंटिन्यू. करोनाची 2 वर्ष जर आपण घेतली तर असं दिसलं की स्त्री शिक्षणावर किती किती मोठा आघात झाला ना. घरोघरी स्मार्टफोन नाही. मग आई म्हणाली की मुलीला जाऊ द्या. मी दोनच मुद्दे फक्त मांडते. आता पहिला मुद्दा बघा, म्हणजे आपण शोधायचे आहेत उत्तर, सगळी उत्तरं काय आपण देऊ शकत नाही. आपण पहिला मुद्दा घेऊया की 18 वरून लग्नाचं वय 21 हा जेव्हा विचार चालू झाला तेव्हा विचार म्हणून तर तो अतिशय स्तुत्य आहे, यात काहीच शंका नाही. परंतु याला एक इन्फ्रास्ट्रक्चर लागतं. माणसाबद्दलचा प्रश्न जेव्हा आपण विचार करतो तर इन्फ्रास्ट्रक्चर काय होतं बघा. मुलीने जर शिकायचं ठरवलं 21 वर्षापर्यंत तर काय तितक्या शैक्षणिक संस्था आहेत, काय तितका तिला सामाजिक पाठिंबा आहे, काय तिला आई वडिलांचं सपोर्ट आहे, किंवा पातळीवर इतकी प्रचंड प्रतिकूलतेला मुलगी सामोरी जाते तर मग त्याची व्यवस्था काय, शिक्षण संस्थांची काय, लग्न या संस्थेबद्दल आपले विचार काय, या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे जेव्हा स्त्री जीवनावरचा एखादा प्रश्न 18 ते 21 या 3 वर्षात जर 18 वर्षापर्यंत समाजात मुलगी सुरक्षित नाहीये, कितीतरी प्रकार, आज आपण निर्भया काही एकमेव नाही, त्यानंतर किती गोष्टी झाल्या आहेत. तर हे जे सगळं आपल्याला बदलायला पाहिजे, हे बदलायला पाहिजे. ठिकठिकाणी प्रबोधन व्हायला पाहिजे की बाबा मुलगी ही म्हणजे रस्त्यावरून जाणार. निर्भयाच्या वेळेस एकच टिप्पणी सांगते की मी अनेक कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये निर्भयाची केस झाल्यानंतर गेले आणि म्हणलं की निर्भयाबद्दल सगळ्यांना माहित होतं. काय रे तुम्ही पण त्याच्यातले? मुलगे म्हणले का? मी म्हटलं मुलगी जात असताना तुम्ही काय करता? तर आम्ही म्हणतो अरे आम्हाला आमच्याशी लग्न करशील का, आम्हाला असं. अरे म्हणलं तुम्ही सुद्धा निर्भयासारखेच तिथे मारेकरी झालात की मुलीला जायलाच देत नाही. माझं असं म्हणणं आहे की एखाद्या प्रश्नाचा विचार करताना त्याचा ह्या एक प्रश्न आहे किंवा दुसरा प्रश्न बघा, हिजाबच्या वेळेचा आता निघाला की खरंच मुलीने जायचं का नाही, त्यांना बुरखा घातल्यानंतर सुरक्षित किंवा असुरक्षित व्हॉटेवर काय वाटतं, शाळेच्या युनिफॉर्मची हे आपण स्वीकारायला पाहिजे की नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण कसे विसरलो? त्यांनी म्हटलं होतं की ही जी बुरखा पद्धती आहे ही सगळ्यात स्त्रीचं सर्व प्रकारे स्वातंत्र्य नष्ट करणारी आहे. आपण ह्याच्यामध्ये जाऊनच काम करायला पाहिजे. याच्याबद्दलचे नियम निर्बंध आपल्या मनामध्ये अगदी स्पष्ट पाहिजे. म्हणजे मला काय मुळाशीच मी तुम्हाला अर्ध उत्तर दिलं असं मला वाटतं की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात वेगवेगळे जे कठीण प्रसंग येतात त्याचा आपण काय विचार केला आहे आणि त्याचं ब्रँडिंग न करता त्या स्त्रीला परत उत्थान तिचं व्हायला, ती उठून उभी राहायला, तिच्यामध्ये निर्णय क्षमता यायला आपण काय काय करतो आहोत समाजातले घटक याचा अतिशय साकल्याने विचार करायला पाहिजे. थँक्यू. खूप छान तुम्ही सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपण आता रजनीताईंकडे बोलूया. रजनी परांजपे या डोर स्टेप स्कूलच्या संस्थापिका अध्यक्ष आहेत. त्यांनी मुंबईतील सोशल वर्कचे निर्मल निकेतन कॉलेज येथून मास्टर ऑफ सोशल वर्क अभ्यासक्रम पूर्ण केला आहे आणि निर्मल निकेतन व जपान येथील शिकागो ख्रिश्चन युनिव्हर्सिटीमध्ये 20 वर्षाहून अधिक काळ सोशल वर्क संबंधित अनेक विषय शिकवले व रिसर्च विभागाच्याही त्या प्रमुख होत्या. मुले शाळेपर्यंत पोहोचू शकत नसतील तर शाळा त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे या विचारातून 3 दशकापूर्वी डोर स्टेप स्कूलची स्थापना झाली. रस्त्यावरील उपेक्षित मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी
फिरक्या शाळेसह विविध उपक्रम राबवले जातात. रजनीताई जनसेवा फाउंडेशन सुद्धा रस्त्यावरील 2200 मुलांवर काम करते. त्यांना मी दत्तक घेतलेले आहे. ते त्यांच्या आई वडिलांकडेच राहतात, पण त्यांची संपूर्ण जबाबदारी जेवणापासून शालेय जीवनापर्यंत संपूर्ण आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. आमची ही मुलं डोर स्टेपच्या गाडीतून वेगवेगळ्या वस्तीत आपली गाडी थांबलेली असते, तिथे आमची मुलं त्या शाळेत शिकण्यासाठी जातात. डोर स्टेपची शिकवण्याची पद्धत व शिस्तबद्ध काम पाहून मी व आम्ही आमच्या सर्व सोशल वर्क भारावून गेलो आणि कोणत्याही परिस्थितीत रजनीताईंचे मार्गदर्शन आपण घेतलेच पाहिजे असे आम्ही सर्वांनी ठरवले. आज अचानक तुम्हाला भेटण्याचा योग आला. खूपच छान वाटले, खूप आनंद झाला. प्रत्यक्ष नक्कीच भेटू. ताई, बालपण व शालेय जीवनात तसेच घरातील वातावरण या सर्वांचा आपल्या जडणघडणीत फार मोठा वाटा असतो. प्रत्येक कर्तृत्वान माणसाचे बालपण जाणून घेण्याची सर्वांना इच्छा असते. म्हणजे आज इतका मोठा असलेला माणूस बालपणी कसा होता आणि त्याच्यातून वाढ कशी होत गेली हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं. आपण 35व्या वर्षी MSW केला. इथपर्यंतचा आपला प्रवास थोडा उलगडून सांगाल तर छान वाटेल. सर्वांना नमस्कार. आणि मीनाताई, तुम्ही येतंय का माझं बोलणं ऐकायला? अगदी येतंय. म्हणजे माझी ओळख करून देताना खूपच काही म्हणालाय, पण आता थोडक्यात सांगायचं लहानपणचं तर माझं लहानपण एका मध्यमवर्गीय कुटुंबात गेलं. लहानपणी मी त्र्यंबकेश्वर, नाशिक या दोन, म्हणजे त्र्यंबकेश्वरी माझा जन्म झाला. आमचं घर त्र्यंबकेश्वरी होतं. माझे वडील वकील होते आणि नाशिकला ते वकिली करत होते, म्हणून माझं शिक्षण नाशिक येथे झालं. पण आमचं एकत्र कुटुंब होतं. काका, मामा, काका, आत्याबाई, काकू, सर्व आजी आजोबा या सर्वांच्यात मी लहानपणापासून वाढले. त्यामुळे एकत्र कुटुंबाचे खूप संस्कार माझ्यावर झाले. आणि बालपण कसं गेलं म्हणाल तर मला असं वाटतं की फारच छान सुखात गेलं. पैसा आमच्या घरात खूप नव्हता, पण मला वाटतं त्या काळात पैशाला इतकं महत्व पण कोणी देत नव्हतं. खायला म्हणजे खाण्यापिण्याचे लाड, बाकी कशाचे नाही असं घराघरातनं म्हटलं जायचं. त्याप्रमाणे मी वाढले. मला भावंड, एक भाऊ एक लहान बहीण आहेत, लहान भावंड 2. पण मी 8 वर्षाची होईपर्यंत आमच्या सगळ्या घरात मी एकटीच लहान मुलगी होते. आणि आजी आजोबा, काका काकू या सर्वांचं म्हणजे लहानपणापासून खूप लाड करून घेतले आणि तशाच याच्यात वाढले. लग्न लवकर झालं. लवकर म्हणजे तसं लवकर नाही, 18 वर्षाची झाले होते, पण 18 वर्षाची झाले की लगेच झालं. त्यावेळेला BA पूर्ण झालेलं नव्हतं माझं, मी ज्युनियर BA ला होते. आता विचार केला तर आश्चर्य असं वाटतं की म्हणजे माझं लग्न 25 फेब्रुवारीला झालं, तर फेब्रुवारी नंतर ज्युनियरची परीक्षा मार्च एप्रिल मध्येच कधीतरी असेल. पण घरातल्याही कोणी किंवा मी स्वतःही असा विचार केलेला मला आठवत नाही की अरे माझी परीक्षा तरी होऊन दे मग लग्न करूया. तसं काही नाही झालं. लग्न ठरलं, 15 दिवसात झालं. मग नशिबाने असं झालं की जेव्हा लग्न ठरलं तेव्हा माझे यजमान हे वकिली करत होते त्यांच्या वडिलांबरोबर. ते IAS च्या परीक्षेला पण बसलेत. हे मला माहित नव्हतं आणि IAS म्हणजे काय असतं हे पण माहित नव्हतं. कारण नाशिक सारख्या लहान गावात, आणखीन म्हणजे ज्या कुटुंबात मी वाढले तशा कुटुंबात मी सुद्धा कॉलेजमध्ये जाईन की नाही अशी शंका होती अशा कुटुंबामध्ये. कारण माझ्या वडिलांना असं वाटायचं की म्हणजे 10वी झाली, 11वी झाली, तेव्हा 11वी असायची, 11वी झाली, मॅट्रिक झाली की लग्न करून टाकायचं. आणि म्हणून ते असं म्हणत होते की आता काही कॉलेजमध्ये वगैरे जाण्याची गरज नाही, आता आपण तुझ्या लग्नाचंच बघूया. पण माझे आजोबा होते, ते म्हणाले ते बरोबर आहे, लग्नाचं वगैरे तुम्ही बघा काय करायचं ते, पण कॉलेजमध्ये जाऊन दे, मुलीला एकटं घरी बसवून ठेवू नका असं रिकामं, तिला कॉलेजमध्ये जाऊन दे. असं करून माझ्या आजोबांच्या सांगण्यामुळे मी नाशिकला कॉलेजमध्ये जॉईन केलं. ज्युनियर पर्यंत लग्न नाही झालं. ज्युनियरला परीक्षा न देता लग्न झालं खरं, पण त्या दिवसात ज्युनियर BA ची परीक्षा युनिव्हर्सिटीची नसायची, कॉलेजचीच असायची. हे मी 1955-56 सालची गोष्ट बोलते. तर त्यामुळे माझ्या कॉलेजने मला पुढच्या वर्षात घातलं. माझं वर्ष फुकट नाही गेलं आणि मी सिनियर BA ला नाशिकलाच राहून पुरं केलं. कारण की माझ्या मिस्टरांचा माझ्या लग्नाच्या आधी 2च दिवस IAS चा रिझल्ट लागला, त्यांचं सिलेक्शन झालं आणि मग त्यांना
1 वर्षासाठी दिल्लीला ट्रेनिंगला जायचं होतं, त्यामुळे ते काही घरी नसणारच होते. आणि मला जर कल्याणला माझं सासर, तर तिथे राहून जर मुंबईला करायचं झालं असतं तर माझं 1 वर्ष फुकट गेलं असतं, कारण बॉम्बे युनिव्हर्सिटी पुणे युनिव्हर्सिटी झालं असतं. म्हणून मी नाशिकला जाऊन BA पूर्ण केलं. पण म्हणजे झालं माझ्या मनामध्ये. खरं तुम्हाला सांगायचं तर मी काही करिअर करीन, मी सोशल वर्क करीन किंवा मी पुढे गेल्यावर, पण सोशल वर्क या संकल्प म्हणजे मी शिकेन असं जरी मला माहित नव्हतं, तरी काहीतरी आपण करावं अशी इच्छा मनामध्ये होती. पण आमचं म्हणजे लग्न झाल्यानंतर माझे बरेचसे पहिले पुष्कळ वर्ष, पहिले 5 वर्ष आम्ही गुजरातमध्ये होतो, कारण की तेव्हा बायफर्केशन झालेलं नव्हतं. 1960 मध्ये झालं मुंबई आणि हे. मग इथे आलो, मग निरनिराळ्या ठिकाणी बदल्या झाल्या, मुलं झाली, संसार चालू होता. मग एक म्हणजे 70 साली आम्ही हे सगळं इतक्या निरनिराळ्या ठिकाणी फिरून मुंबईला आलो. तेव्हा मी निर्मला निकेतन जॉईन केलं. खरं माझा BAचा विषय मराठी होता आणि माझी जर काही इच्छाच मनातली सुप्त अशी असली तर मराठीत MA करून मराठी विषय कॉलेजमध्ये शिकवावा अशी होती, पण ते नाही झालं. सोशल वर्क हा विषय माझ्या नंतर कधीतरी मनात आला असेल आणि मी तो मुंबईला गेल्यावर केला सुद्धा आणि शिकवलं सुद्धा सोशल वर्क विषयात. पण असं जनरली झालं. असं काही आयुष्यात दुःख भोगलं किंवा काही अडचणी सोसल्या म्हणजे लग्नानंतरही काही नाही. सर्व आयुष्य म्हणजे सर्वसाधारण 4 माणसांसारखं सरळच गेलं. असताना ताई इतक्या लाडात तुम्ही वाढलात, सगळं झालं, पण मग ही डोअर स्टेपची संकल्पना तुमच्या मनात कशी आली आणि त्याचं जरा विस्तृत स्वरूप सांग. तर निर्मला निकेतन मध्ये पहिल्यांदा सोशल वर्कचं कॉलेज जॉईन केल्यानंतर तुम्ही म्हणता तसं तेव्हा मी 35 वर्षाची होते. मोठा मुलगा माझा 9वीत होता आणि सर्वात लहान 3 मुलं आहेत माझी, 2 मुलगे आणि 1 मुलगी, आणि लहान मुलगी माझी 1लीत होती. आणि आम्ही दिल्लीहून नुकतंच मुंबईला बदली होऊन आलो होतो. आणि निर्मला निकेतन कॉलेज पण चर्चगेट एरियात आहे, आमचं राहणं पण चर्चगेट एरियात असल्यामुळे आणि मला म्हणजे असं 15-1 वर्ष काही न करता राहिल्याने संसारिक संसार करून अशी एक मनामध्ये इच्छा होती की काहीतरी करायचं. तर मी निर्मला निकेतन जॉईन केलं. मग तिथे शिकवत होते. आधी शिकताना आणि शिकवताना दोन्ही वेळेला निरनिराळे जे अनुभव आले म्हणजे जे मी कधीच आयुष्यात बघितलं नव्हतं. म्हणजे झोपडपट्टी म्हणा, गरीब माणसं म्हणा, ते सर्वसाधारण मध्यमवर्गीय स्त्री मुद्दामून जिथे जाण्याची वेळ येत नाही तशी मला पण आलेली नव्हती. हे सर्व बघत असताना शिक्षणाची कल्पना कशी आली ती पुष्कळ उशिरा, म्हणजे 70 साली मी निर्मला निकेतन जॉईन केलं, 72 साली पास झाले. 72 साल्यानंतर 2 वर्ष मी फील्डमध्ये काम केलं, फॉस्टर केअर वर्कर म्हणून मुलांची, आणि मग कॉलेजमध्ये त्यांच्या रिसर्च युनिटमध्ये जॉईन झाले. आणि 76 साल्यानंतर त्याच कॉलेजमध्ये म्हणजे तिथेच होते मी, पण मी शिकवायला सुरुवात केली. शिकवायला आणि हे सर्व आणि संस्था मात्र स्थापन केली ती 88-89 मध्ये. म्हणजे संस्था स्थापन करेपर्यंत मला आयुष्याचा तर अनुभव खूप आलेलाच होता, पण इव्हन सोशल वर्कचा पण खूप अनुभव आला होता. आणि आमच्या कॉलेजचं स्कूल सोशल वर्क म्हणून आमच्या एक मोठं प्रोजेक्ट होतं जे मुंबईतल्या म्युन्सिपल शाळांमध्ये आमच्या कॉलेजतर्फे आमच्या स्टुडंट्सच्या मदतीने आम्ही चालवत होतो. त्याच्यात 2 उद्देश होते. म्हणजे मुलांना मदत पण करायची, शाळेतल्या मुलांना जे तेव्हापासून प्रॉब्लेम आपण बघतोय आणि जे आज पण तसं म्हटलं तर आहेत. म्हणजे मुलं एक तर शाळेत एनरोल होत नाहीत, दाखल होत नाहीत, पहिल्यांदा दाखल झाली तर ती राहत नाहीत, गळतात लवकरच. आणि 30-1 वर्षापूर्वी तर हे दोन्ही प्रॉब्लेम खूप जास्त गंभीर स्वरूपाचे होते. आणि तिसरं म्हणजे शिकत सुद्धा नाहीत ज्या पद्धतीने. तो शिकण्याचा प्रॉब्लेम अजूनही आहे, कदाचित आणखीनच गंभीर झालाय म्हटलं तरी चालेल. तर हे करत असताना असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांच्या म्हणजे या मुलांना झोपडपट्टीतनं आपल्याला वाटतं गळतात, आपल्याला वाटतं नियमित शाळेत जात नाही, आपल्याला वाटतं की आई वडिलांना इंटरेस्ट नसतो. हे जे सगळं वाटतं ते खरं नाहीये. म्हणजे त्यांचं आयुष्य जर आपण जवळून बघितलं आणि त्यांचे रोजच्या आयुष्यातले जे काही संघर्ष असतात तर मुलांकडे तेवढं लक्ष देणं आणि मुलांच्या शिक्षणासाठी जी आपल्याला आई वडिलांना इन्व्हेस्टमेंट करायला लागते, वेळाची, पैशाची आणि एनर्जीची, ती करण्या इतकं त्यांच्याकडे हे म्हणजे सामर्थ्य राहिलेलं नसतं, शक्ती राहिलेली नसते आणि असं बघितलेलं पण नसतं, रोल मॉडेल सुद्धा नसतं.
तर केवळ विद्यार्थ्यांच्या मार्फत हे प्रोजेक्ट नीट चालत नाही, कारण विद्यार्थी येतात जातात आणि मध्ये मध्ये खंड पडतो. या उलट जर शिकवायचं असेल, कारण 8-8 तास मुलांनी घरापासून लांब राहायचं शाळेसाठी, तर घरामध्ये कितीतरी गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि आई वडील जर बाहेर जायचं असलं तर साधी गोष्ट असते. आता तेव्हाच मी सांगते की झोपडपट्टीतलं साधं नळाचं पाणी सुद्धा केव्हा येईल किंवा नाही याची सुद्धा जेव्हा पंचायत असते, तरी 3 वाजताच येणार असतं, तर मुलाला किंवा कोणाला तरी घरी राहून ते पाणी भरण्याची व्यवस्था करायलाच लागते. लहान भावंडांना बघायला लागतं. रस्त्यावरती घरं असली तर काही दार लावून जाता येत नाही, तर मग घर सांभाळायला सुद्धा कोणीतरी असायला. अशी बारीक बारीकच दिसणारी आणि जे आपल्या कधी लक्षात नाही येणारे बऱ्याच अडचणी असतात. आणखी मुली मोठ्या झाल्या, थोड्या वयात आल्या की मग त्यांना आपल्या बरोबर घेऊन जाणंच आया जास्ती सेफ समजतात, म्हणून मग त्या कामाच्या ठिकाणी जातात. कामाच्या ठिकाणी गेल्या आणि एकदा आई वडिलांबरोबर आईबरोबर काम करायला लागल्या की लेबर मार्केटमध्ये जातात. हे सर्व रोज रोज बघूनच कल्पना सुचली आणि मग असं वाटलं की तेव्हा म्हणजे जेव्हा आम्ही संस्था चालू केली तेव्हा आपलं सरकारचं जास्त धोरण किंवा जास्त फोकस हा अडल्ट एज्युकेशनवर होता. आणि मी सोशल वर्कच्या कॉलेजमध्ये असल्यामुळे या सर्व तऱ्हेच्या प्रोजेक्टची निरनिराळ्या प्रकारे म्हणजे ओळखही होती, माहिती होती आणि एक्सपोजर पण होतं. हे असल्यामुळे असं पण लक्षात आलं की प्रौढांना शिकवणं हे खूप अवघड आहे. या उलट मुलांना शिकवणं हे रिलेटिव्हली खूप सोपं आहे, कारण की मुलांचं शिक्षणाचं वय असतं आणि जरी ती कामं करत असलेले आई वडिलांना मदत करत असली तरी संपूर्ण संसाराची जबाबदारी त्यांच्यावर नसते. आणि आई वडिलांना सुद्धा मूल जर शिकत असलं तर प्रोत्साहन द्यावंसं वाटतं, त्यांना मदत करावीशी वाटते. आणि तसं जर आपण केलं, लहानपणीच मुलांना शिकवलं तरी त्यांचं शिक्षण पूर्ण नाही झालं तरी शिक्षण हे त्यांच्या फॅमिली कुटुंबामध्ये त्या शिक्षणाचा संस्कार सुरुवात जरी करून दिली, बीज जरी पेरलं तरी ते पुढेपर्यंत जाऊ शकतं. पण प्रौढांना शिकवून ते त्यांच्या मुलांना पुढे शिकवतील आणि पुढे फॅमिली प्लॅनिंग वगैरेसाठी त्याचा उपयोग होईल. हे जरा दुरान्वयाने होत आहे. मुलांना शिकवलं तर त्याचा जास्त उपयोग होईल आणि त्याच्यासाठी जी मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत आणि प्रौढ निरक्षर राहू नयेत अशा यांनी तिथे त्यांच्या दारापर्यंत जाऊन शिक्षणच त्यांच्या दारापर्यंत, म्हणजे असं नाही आम्ही काही पॅरलल स्कूलिंग सिस्टीम नाही, आम्ही शाळा चालवत नाही किंवा शाळेला समांतर कार्यक्रम पण चालवत नाही, पण प्रत्येक मूल शाळेत जाईल याच्यासाठी जे काही सपोर्ट सिस्टीम्स लागतात, उदाहरणार्थ त्यांच्या मुलांकडे लक्ष देणं, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांना स्कूल म्हणजे शाळेत जाण्या येण्याची सोय करून देणं, त्यांना वाचनासाठी पुस्तक, कारण वाचनच मुख्य कच्चं राहतं मुलांचं, खूप पुस्तकांची सोय करून देणं, आई वडिलांना माहिती देणं की त्यांचा आई वडील मुलं शाळेत जाणाऱ्या मुलाचा आई वडील म्हणून काय रोल असायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे, हे सर्व करण्यासाठी म्हणून त्यांच्या दाराशीच जाऊन या सर्व गोष्टी कराव्या असं वाटून डोर स्टेप स्कूल या नावाने संस्था चालू केली. आणि त्यावेळी अंगणवाडी तर होत्याच आणि अंगणवाडीची संकल्पना सुद्धा अनुताईंनी काढलेली जवळजवळ तशीच, दारातच शाळा म्हणजे अंगणवाड्या काढा असं त्यांनी म्हटलंय. तर अंगणवाडीच नाव तर देऊ शकत नाही म्हणून मग खूप विचार केला मराठी नाव काय द्यावं म्हणून, पण सुचलं नाही म्हणून डोर स्टेप स्कूलच नाव दिलं आणि इतके वर्ष चालेल अशी तेव्हा कल्पना नव्हती. पण नुसतं चाललंच नाहीये, तर अनफॉर्च्युनेटली असं दिसतं की खूप गरज आहे या कामाची आणि अजूनही खूप किती वर्ष चालेल सांगता येत नाही, असं तेच वाईट वाटतं खरं सांगायचं. डोर स्टेपच्या माध्यमातून शिक्षण देताना मुलींचा प्रतिसाद किती असतो आणि ह्यासाठी जबाबदार कोण आणि पालकांनी मुलींना शिक्षण द्यावे यासाठी तुम्ही पालकांना काय संदेश द्याल? खरं सांगू का, आम्ही जास्त करून प्रायमरी एज्युकेशन वरती जास्त आमचा सगळा फोकस आणि भर आहे आणि त्याच्यात जर आमचे सगळे आकडे बघितले तर मुलं आणि मुलींच्या टक्केवारीत तसा फरक नाही. जो झोपडपट्टीत आम्ही जेव्हा वर्ग चालवतो किंवा याचा जर अनुभव बघितला तर मुली गळतात, म्हणजे पुढच्या शिक्षणापासून पुढेपर्यंत जायला त्यांच्या भागात अनेक अडचणी आहेत. पण रेणुताई म्हणाले तसं मुख्य अडचण निर्भयासारखे प्रसंग लहानपणीच त्यांच्यावरती येणं किंवा त्याची आई वडिलांना भीती वाटणं हे खूप जास्त आहे. म्हणजे मुलगी वयात आली की मग तिला लांब पाठवावं की नाही, शाळेत पाठवावं की नाही, शाळेत जाण्याचे धोके काय,
आणि शाळेपेक्षा सुद्धा ज्या वस्तीत ते राहतात त्या वस्तीमधले वातावरण आणि आई वडील घरात नसतात तेव्हा मुलीला एकटं घरात ठेवणं, असे अनेक प्रश्न असतात. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुली पुढेपर्यंत नाही शिकत. पण मला असं आता वाटतंय की तो फरक झालाय, पुष्कळ फरक झालाय. म्हणजे 30 वर्षापूर्वी जी सामाजिक स्थिती होती किंवा मुलींना, आम्ही एक गल्ली वर्ग म्हणून सुद्धा काढलं होतं, मुलींसाठी गल्ली वर्ग. गल्ली वर्ग म्हणजे काय, झोपडपट्टीतल्या झोपडपट्टीतच. असंच लक्षात आलं की झोपडपट्टीत जरी आम्ही वर्ग चालवले, अभ्यास वर्गच, तरी त्या अभ्यास वर्गाला मुली येत नाहीत. कारण ह्या गल्लीतनं त्या गल्लीत, मोठ्या गल्ल्या, परेडच्या मोठ्या झोपडपट्टीत आम्ही तेव्हा काम करत होतो. तर इकडनं तिकडे मुलींना जायला आई वडील परवानगी द्यायची नाही. आणि आई आपल्या बरोबर जवळ ससून डॉग म्हणा किंवा कुठेही कामाला जाईल तर मुलींना घेऊन जायची आणि मुलींचं शिक्षण मध्येच राहायचं. म्हणजे आमच्याकडे येण्याचं सुद्धा त्या बंद करायचं. मग आम्ही एकदा संध्याकाळचे त्या घरी आल्यानंतर त्यांच्या गल्लीचं 4-5 मुलींचे का होईना पण वर्ग घेऊन आमचं एकच ध्येय होतं की ही पहिली जनरेशन आहे त्यांचं शिकण्याची. पूर्ण शिकल्या तर उत्तमच आहे, पण पूर्ण शिकू शकल्या नाहीत तर निदान चांगल्या साक्षर झाल्या पाहिजेत. आणि जर चांगल्या साक्षर झाल्या आणि तो अनुभव जो घेतात त्या शिकण्याचा 2 वर्ष 4 वर्ष, तो जो त्यांच्या मनात राहील, त्यामुळे त्या त्यांच्या मुलांना शाळेत घालतील. आणि एकदा फॅमिलीमध्ये शिक्षणाचा प्रवेश झाला की असं आपल्या स्वतःच्या फॅमिलीत सुद्धा आपल्याला असं दिसेल की शिक्षणाची सुरुवात झाली की साधारण 3 पिढ्यामध्ये ते कुटुंब पूर्णपणे एज्युकेशनच्या प्रवाहात येत. मग कधी असा विचार त्या कुटुंबातल्या कोणाच्याही मनात येत नाही की मुलाला शाळेत घालावं की नाही. ते पूर्णपणे असिम्युलेट होतात. पण तेवढे दिवस लागतात. पुष्कळांना असं वाटतं की तुम्ही या मुलांना शिकवता, त्यातले SSC किती झाले, अमुक किती झालं, ते मध्येच गळून गेले तर काय, बांधकाम मजुरांच्या मुलांसाठी तुम्ही वर्ग चालवता, त्याचा उपयोग काय, कारण ती सारखी. तर आमचं एकच म्हणणं असतं की हे नुसतं बीजारोपण आहे. त्यातले काही जण पुढे जातात. आज मला माहित नाही कोण पुढे जाणार पुढे नाही, म्हणून सर्व 100% मुलांसाठी मी सुरुवात करून द्यायला पाहिजे. आणि जरी कोणी गळली, बरीच जरी गळली, तरी ते सर्व फुकट गेलेलं नाही. त्यांच्या मनामध्ये हा अंकुर राहतो. आणि हे आता 30 वर्षाच्या अनुभवाने मी सांगू शकते. म्हणजे चतुश्रृंगीच्या तिथे भीक मागणाऱ्या मुलांबरोबर सुद्धा आम्ही काम केलेलं आहे. आणि आज आपल्या डेक्कन जिमखान्याच्या तिथे, पुलाच्या वाडीच्या तिथे, त्यातले काही मुलं जी आता मोठी झालीत ती भेटतात सुद्धा आम्हाला. ती शिकली नाही, त्यांचं आयुष्य काही फारसं बदललं नाही, पण भेटल्यावर असं सांगतात की आम्ही आमच्या मुलांना गावी ठेवलंय आणि शिकवतोय. आणि तीच आमची अपेक्षा होती. आणि तेवढं म्हणजे निदान होईल या अपेक्षेनेच हे काम चालू केलं होतं. शिकली असती तर उत्तमच झालं, पण नाही शिकली तर तरी फुकट गेलं नाही. तिथे सुरुवात तर करायलाच पाहिजे. तुमचं काम खूपच छान आहे. बीजारोपण तुम्ही केलेलं आहे. ह्या छोट्याशा बीजाचं नक्की रोपटं होऊन आता त्याचा वटवृक्ष नक्की होईल, कारण आपण आशावादीच असावं नेहमी. पण मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो की ह्या वस्त्यांमधून काम करत असताना आमच्या आता असं लक्षात आलंय की ही मुलं 10वी 12वी पर्यंत मॅक्झिमम त्यांचा पेशन्स लेवल असतो शिकण्याचा. काही मुलांचा IQ एवढा असतो की काही जातात पुढे डिप्लोमा इंजिनियर वगैरे अशी. पण आम्हाला असं वाटतं की ही गळतीचं प्रमाण खूप आहे, ड्रॉपआउट मुलं खूप आहेत, मुली तर आहेतच आहेत. पण मग ह्या मुलांना भरकटू न देता आपण त्यांना कौशल्य शिक्षण द्यावं, स्किल डेव्हलपमेंट द्यावं. कुणी लोहार काम शिकेल, कुणी सुतार काम शिकेल, कुणी गवंडी काम शिकेल, कुणी ITI मध्ये जाईल. अशा रीतीने विचार करून गेल्या वर्षी आम्ही बऱ्याच मुलांना स्किल डेव्हलपमेंटच्या कोर्सला पाठवले आणि ह्या वर्षी अजून जास्त मुलांना पाठवण्याचा मानस आहे. रिस्पॉन्स किती येतोय ते बघू आपण. पण कालच आमच्या 2 डिप्लोमा इंजिनिअरिंगला पाठवलेल्या मुली डिस्टिंक्शन मध्ये पास झाले. हा, तर तुमचं स्किल डेव्हलपमेंट ह्या विषयावर तुमचे विचार काय आहेत ते मला जाणून घ्यायचे. नाही, तुम्ही म्हणाल ते अगदीच योग्यच आहे. आणि जो तुमचा अनुभव आहे तोच आमचा अनुभव आहे. आणि आम्ही पण म्हणजे माहित नसेल नवीनच चालू केलंय. सुपंथ नावाने एक नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला आहे आम्ही, जो स्किल डेव्हलपमेंट साठीच आहे. आणि त्याच्यात कारण पहिल्यांदा आम्ही याच्यावर काहीच केलेलं नाही आणि विचार पण केलेला नाही. याचं कारण आम्ही पहिल्यांदा प्रायमरी एज्युकेशनवरच फोकस करत होतो आणि मुख्य 4 कार्यक्रमांवरती फोकस करून सुरुवात केली. म्हणजे बालवाड्या चालवायच्या वस्तींमध्ये, बालवाड्या चालवण्याची जी इतर काही कारणं असतात ती कारणं गृहीत धरून आणखीन मुख्य आमच्या
कामाच्या दृष्टीचं कारण म्हणजे की त्या पर्टिक्युलर वस्तीमध्ये 3 ते 6 वर्षाच्या मुलांची आम्हाला पूर्ण माहिती झाली आणि त्या मुलांना 2-3 वर्ष आम्ही शाळेत बसण्याची 2 तास का होईना, शाळा झोपडपट्टीतच होती म्हणजे बालवाडी झोपडपट्टीतच काढत होतो, 2 तास बसण्याची सवय केली की त्यांच्या आई वडिलांना आणि त्यांना शाळेची सवय होते. म्हणजे ती जी शिस्त असते, ते डबा भरून दे, मुलाला वेळेवर तयार कर, त्याला हे कर आणि मुलालाही बसण्याची सवय लागते. आणि आम्हालाही जर त्या झोपडपट्टीतली 100% मुलं दाखल करायची असली शाळेमध्ये तर त्या मुलांची माहिती आधीपासून असते आणि आम्ही ते करू शकतो. अशाने बालवाड्या चालू केल्या, मुलांचे अभ्यास वर्ग चालू केले, कारण 6व्या वर्षी तर मुलाला शाळेत दाखल केलं तरी घरी आई शिकवणारं सुद्धा कोणी नाही. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपापल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण किती जीव टाकतो आणि किती त्यांच्यासाठी काय काय करतो. इथे तर कोणी साधं बघायला नाही, तर मग ती तशीच पुढे जातील. आता तुम्ही म्हणालात तसं मला वाटतं IQ पेक्षा एक्सपोजरचा आणखीन याचा प्रश्न खूप जास्ती आहे आणि मुलं का तयार होत नाहीत आणि त्यांना पुढे काही, कारण शिक्षणाचा दर्जा पण आपला खूप खालावलेला आहे. पण मनामध्ये काय असतं, मी इंजिनियर होईल, मी डॉक्टर होईल, मी अमुक होईल आणि तशा आपण जाहिराती सुद्धा करतो. आपल्याकडे साक्षरतेची जाहिरात कित्येक वर्ष म्हणजे शिकूंगा और अफसर बनूंगा अशा तऱ्हेची होती. तर अफसर काय लगेच बनत नाही ना, अफसर बनण्यासाठी काय काय लागतं याची घरामध्ये कोणाला कल्पना नाही, रोल मॉडेल नाही. तर तुम्ही म्हणता तसं स्किल डेव्हलपमेंटसाठी खूप प्रयत्न करण्याची जरूर पण आहे. आणि तसं नाही केलं तर आपण जे आज म्हणतोय की आमची तरुण लोकसंख्या आहे आणि त्या तरुण लोकसंख्येचा आम्हाला फायदा होणार, आधीच आम्हाला उशीरच झालाय खरं सांगायचं तर. कारण आज असं दिसतं की कितीतरी तरुण मुलं 12-12 वर्ष शाळेत जाऊन काहीच शिकलेली नाहीत म्हणावं तसं. 4 ओळी धड मराठी किंवा इंग्रजी सुद्धा काय जे असेल ते त्यांना लिहिता येत नाही, गेले कुठे इंटरव्ह्यूला तर बोलता येत नाही, काही माहिती नाही, पण कल्पना मात्र भलत्याच स्वतःच्या विषयी आणि मला पुढे काय करायचं याच्याविषयी. आणि मला ते नाही मिळालं तर मी काहीच करणार नाही, आई वडिलांच्या जीवावरती मजा करीन, अशा कल्पना घेऊन मुलं वाढतात, जे खूप चुकीचं आहे. तुम्हाला थोडक्यात एक म्हणजे आपल्याला शॉकिंग आहे, पण आम्ही आता एका अनुदानित शाळेमध्ये मराठी स्पीकिंग आपल्या पुण्यातल्या 8वी ते 10वीच्या मुलं 48 मुलं आहेत, त्या 48 मुलांना साधं मराठी वाचता येतं की नाही याची आमच्याकडे वाचन क्षमता चाचणी आहे, ती दिली. त्यातल्या 22 मुलांना 8वी ते 10वीच्या मराठी मीडियमच्या 22 मुलांना, रास्ता पेठेतल्या मुलांना मराठी वाचता येत नाही, त्यांना आम्ही आता शिकवतोय. आणि त्यातल्या एका मुलाला आमच्या शिक्षिकेने विचारलं की अरे तुला आता परीक्षेला बसायचं, तू येत नाही स्वर्गाला लवकर, लिहिता असताना. तो म्हणाला मी बसवीन दुसऱ्या कोणाला तरी, मी 10वीला दुसऱ्या कोणाला तरी बसवीन आणि 10वी होईल. हे जे कल्चर होत चाललंय ते खूप भयंकर आहे, ते खरंच भयंकर आहे. आणि त्याच्यासाठी आपण जर काही केलं नाही आणि शाळेतल्या शिक्षणाचा दर्जा जर सुधारला नाही तर आता आपण ज्या सामाजिक न्यायाविषयी बोलतोय आणि जो आपला विषय आहे की सामाजिक न्याय हवा आणि सर्व घटकांना बरोबर घेऊन करायला हवा, तर सर्व घटकांना आपण आधी सामाजिक न्याय शिक्षणाच्या क्षेत्रातच देत नाही. आणि तो केवळ मोठ्या मोठ्या शाळेत 25% रिझर्वेशन ह्या मुलांना पण घ्या म्हणून ते सामाजिक न्याय नाही होत. कारण तिथे त्या मुलांना जाऊन त्यांना उलट न्यूनगंडच येतो. एक जण कोणीतरी मर्सिडीज गाडीत येणार आणि मला माझ्या घरातनं पोचवायला सुद्धा कोणी मिळायची पंचायत आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्या लहान मुलाला ज्याला काहीच समजत नाही अशाला टाकता. ती मोठी मुलं श्रीमंतांच्या मुलांचेही दृष्टिकोन निराळे असतात आणि यांचे निराळे असतात. अशा ठिकाणी टाकण्याची गरज काय? तुम्ही ज्यांना म्हणजे असं म्हटलंय की फ्री एज्युकेशन, तिथे क्वालिटी एज्युकेशन का देऊ शकत नाही आपण? काय प्रॉब्लेम आहे? काय शिकवतोय आपण? मराठी शिकवायचं का, सेमी इंग्लिश शिकवायचं का, इंग्लिश शिकवायचं, एवढे गोंधळ कशाला? ज्या ज्या प्रांतात राहतो त्या त्या प्रांतातली भाषा पहिल्यांदा शिकवा. असा अनुभव आहे की पुष्कळ जण म्हणजे मुंबईतच मी बघितलेलं आहे की उर्दू मीडियमच्या शाळेत गेले किंवा मदरसात गेले, जाऊ नये असं माझं म्हणणं नाही, पण जर फक्त तीच लिपी शिकली तर फॉर ऑल प्रॅक्टिकल पर्पजेस बाहेर आल्यावर तुम्ही निरक्षरच राहा. म्हणून ज्या प्रांतात असाल त्या प्रांतातली भाषा आणि लिपी तुम्हाला पहिल्यांदा यायला पाहिजे. मातृभाषा असं मी म्हणत नाहीये, कारण ते आता शक्य नाही. आता इकडे तिकडे तुम्ही 17 ठिकाणी जाता, पण जिथे तुम्हाला राहायचंय तिथे ती भाषा आली नाही तर तुम्हाला काहीच येत नाही. तुमची भाषा शिका, दुसऱ्या 10 शिका, इंग्रजी शिका, आणखीन काही शिका, पण एक कुठली तरी पण देत नाही आपण ते आता.
आणि आपण क्वालिटी एज्युकेशन देत नाही आहोत, हा सामाजिक न्याय नाही. आणि आम्ही, मला नेहमी खूप वाईट वाटतं, परीक्षा काढून टाकल्या. नंदाताई तुमचा व्हिडिओ ऑन करा. परीक्षा काढून टाकल्या म्हणून 1ली ते 8वी मुलं तशीच्या तशी जातात, 8वीत गेल्यावर काही येत नाहीये. कसं होणार? आता वय एज हा अशा रीतीने आम्ही सामाजिक न्याय देण्याचा जो प्रयत्न करतोय तो पूर्णपणे चुकीचा आहे. काय तर एज अप्रोप्रिएट वयाप्रमाणेच्या वर्गात बसवा. अरे मी 10 वर्षाचे झाले, शाळेचं तोंड नाही बघितलेलं आणि मला एकदम 3री 4थीत घालता. मला त्या इतर मुलांबरोबर बसवता जेव्हा मला काही येत नाही आणि अपेक्षा करता की त्या टीचरनी शाळेत सुटल्यानंतर मला 6 महिने शिकवावं आणि त्या 4थीच्या लेव्हलपर्यंत किंवा 3रीच्या लेव्हलपर्यंत आणावं. किती शक्य आहे? जी मुलं वर्षानुवर्ष शाळेत जातात त्यांना पण तुम्ही 4थीच्या लेव्हलपर्यंत जर शिकवू शकत नाही. ज्यांचे आई वडील त्यांना 10 वर्षापर्यंत शाळेत घालत नाही त्यांच्या घरची परिस्थिती काय असेल हे आपल्याला माहितीच आहे, म्हणजे शिक्षणाची आणि अदरवाईज. तिथे हे कसं शक्य आहे आणि का आम्ही अशा पॉलिसीज करतो? हा कुठला आलाय सामाजिक न्याय? म्हणजे समान संधी, समान कायदा, समान हक्क हे सगळं खरं आहे, पण ते समान याचा अर्थ तेच नाही, सारखं नाही. म्हणजे कोल्हा आणि कर्कोचा हे जर 2 जण असतील त्यांना दोघांना पोटभर खायला घालाय बरोबर आहे, पण कोल्ह्याला कुठल्या थाळीत द्यायचं आणि कर्कोच्याला कुठल्या भांड्यात द्यायचं ह्याचा जर आपण विचार केला नाही तर कोणीतरी एक उपाशीच राहणार आहे. आणि तसेच आज अनेक जण उपाशी राहत आहेत, शिक्षणापासून वंचित राहत आहेत, नावाला शिक्षणासाठी शाळेत दाखल झालेत पण शिक्षण मात्र काही नाही. मनामध्ये निरनिराळ्या स्वतःविषयीच्या चुकीच्या भ्रामक न्यूनगंडपणा किंवा अहमगंडपणा तयार होतात आणि पुढे आयुष्यामध्ये काहीच साध्य होत नाही. तर समान न्याय असा होणार नाही. आणि आज ज्या मुली आल्यात त्यांना मला खरोखरच सांगावं असं वाटतं की त्या खूप फॉर्च्युनेट आहेत, त्या इथपर्यंत पोहोचू शकल्यात. तुम्ही आम्ही सर्वच अशा कुटुंबातनं जन्मलो की आपल्याला जसं रेणुताई तेच म्हणाल्या की हे स्ट्रगल्स काही करायला लागलेले नाहीत, आपोआप या सगळ्या गोष्टी मिळाल्या. पण त्यांनी कोणाचं तरी वाक्य पण सांगितलं, माझं एवढं वाचित नाहीये, की समाजातल्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही किंवा त्याला जोपर्यंत ऊर्जित अवस्था येत नाही तोपर्यंत समाजाला ऊर्जित. आम्ही किती वल्गना केल्या की 2020 साली आमचं असं होणार, 2025 साली. काय झालंय? कुठे आहे तुमची ऊर्जित अवस्था? कशी येणार? कारण एवढी मुलं एवढी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. कारण आम्ही सुद्धा काम करत असताना ही अडचण आम्हाला अतिशय येते की मुलगा 3रीत असतो पण त्याला लिहिता वाचता येत नाही, तो 5वीत असतो पण त्याला लिहिता वाचता येत नाही. आम्ही पॅरलल त्याच्याबरोबर जवळजवळ शाळा वस्तींमधून चालवतो आणि त्यांना पहिलं लिहायला वाचायला शिकवतो. म्हणजे हे अतिशय डिफिकल्ट काम आहे, पण आपण हाती घेतले त्यामुळे नक्की हळूहळू आपण करू. हळूहळू नाही चालणार कारण पिढ्यानपिढ्या फुकट जात आहेत. बरोबर आहे, पण त्याला काही प्रोजेक्ट फिनिक्स म्हणून नोव्हेंबरमध्ये प्रोजेक्ट लॉन्च केलंय. तुम्हाला खोटं वाटेल, फक्त म्हणजे झोपडपट्टीत रिडिंग रायटिंग ॲबिलिटीची टेस्ट देऊन मुलं निवडली आहेत. आज आमच्याकडे 26,000 मुलं एनरोल्ड आहेत आणि रोज 18,000 ते 20,000 मुलं शिकतायत येऊन. काय तर साधं लिहिणं वाचन. आणि पुष्कळ जण मला म्हणतात की त्यात काय तुम्ही एवढं शिकवता, ते नुसतं डिकोडिंग करायला. अरे पण ते साधं लिहिणं वाचणं, ती देवनागरी लिपी वाचता आली नाही आणि हे लिहिता आली नाही तर पुढचं जरी मला तुम्ही PhD करणार. माझं असं प्रामाणिक मत आहे काही की लिहिता वाचता आलं की मुलांचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि आपोआप आपण पुढे काय शिकतोय काय वाचतोय हे त्याला समजायला लागतं, त्याचा न्यूनगंड निघून जातो. त्याच्यामुळे पहिलं लिहिता वाचता येणं हे सर्वात महत्वाचे आणि वाचता येणं ही तर सर्वात महत्वाची स्टेप आहे. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. थँक्यू. आता डॉक्टर नंदा शिवगुंडे, आपले बालपण अकलूज मधील छोट्या गावात गेले. आपण जिल्हा परिषदेच्या शाळेतून शालेय शिक्षण पुरे करून शिवाजी युनिव्हर्सिटीतून BSc केले व नंतर होमिओपॅथी मधील BHMS करून त्यानंतर MD पर्यंतची मजल मारली. त्यामध्ये 2002 पर्यंत स्वतःचे करिअर पण केले. रोटरीच्या इनर व्हीलच्या अध्यक्ष झाला व त्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले. 2002 मध्ये आधार केअर सेंटरची स्थापना केली. या केंद्रात अनेक अबालवृद्ध विकलांग गरजू वृद्धांची तुम्ही सेवा करत आहात. अशा अनेकांचा आपण आधारवड बनला आहात. तुमच्या कामासाठी तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तुमचा हा खडतर प्रवास उलगडताना मी तुम्हाला सर्वात प्रथम हाच प्रश्न विचारेन
तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंतचा प्रवास सांगावा, कारण ते तुम्ही अत्यंत जिद्दीने पुरं केलेलं आहे. त्यामुळे प्रथम तो प्रवास निघाला. नमस्ते. 1900 साली मी जे 10वी झाले, ग्रामीण भागातलं वळसंग हे माझं माहेर, हार्डली 2000 लोकवस्तीचं घर. आणि मी जेव्हा 10वी झाले त्यावेळेला घरी लाईटही नव्हती आणि पाणी सगळं विहिरीवरनं आणावं लागत होतं. आणि त्या काळी मुलींनी काय शिकावं असं काय फार मोठा प्रवाह नव्हता. पण वडील शिक्षक होते आणि शाळा 10वी पर्यंत होती. म्हणून ठीक आहे म्हणलं, शाळेत 10वी पर्यंत आपलं शिक्षण होतं हे ठरलं होतं. आणि 10वी नंतर लग्न. त्या काळी प्रवाहात तोच होता. पण 10वीला जेव्हा मी जिल्ह्यामध्ये दुसरी आले, 72% तेव्हा मिळाले मला. मग लग्नाचा विषय घरी चालू झाला होता. शाळेतले सगळे शिक्षक म्हणाले, नाही, ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, शाळेचा पूर्ण रेकॉर्ड ब्रेक केला होता 10वीचा त्यावेळेला. शाळा जेव्हा सुरू झाली तेव्हापासूनचा. त्यामुळे सगळ्या शिक्षकांची मी लाडकी होते. मग सगळे शिक्षक माझ्या वडिलांच्याकडे आले, आप्पांना म्हणाले की तुम्ही जर गुरुजी शिकवू शकणार नाही तर आम्ही त्या मुलीचं पालकत्व घेतो, आम्ही तिला शिकवतो. या प्रकारे माझं संगमेश्वर कॉलेजला प्रवेश झाला सायन्सला. आणि लहानपणापासूनची 8वी पासून जेव्हा मला कळतं तेव्हापासून जिद्द होती की मला डॉक्टर व्हायचं. आणि कारण काय, सेवा करायची. म्हटलं पण तेव्हा वाटायचं की नाही, हे एक स्वप्नासारखंच होतं. इच्छा होती पण माहित नाहीये. पण तेव्हा एवढा माहितीचा कशाची माहिती असायची नाही त्यावेळेला. मेडिकल आणि इंजिनिअरिंग एवढंच किंवा शिक्षण. आणि 12वी झाले. 12वी झाल्यानंतर मेडिकलचा फॉर्म भरला. आणि आप्पांनी काय केलं, मेडिकलचा फॉर्मच सबमिट केला नाही कॉलेजला. नाही म्हणे तू मी रागवले. म्हटलं आप्पा तुम्ही मला का सांगितलं, फॉर्म सगळा मी भरून दिला. आयुर्वेदिक कॉलेज सोलापूरचं आहे तिथं सबमिट करायचं होतं. मग मला माझ्या काकांचा फोन आला, डॉक्टर विजय मेहता म्हणून अक्कलकोटचे. तर काकांचा फोन आला, म्हणजे तुझं अप्लिकेशनच आलं नाही कॉलेजला. मला कळेना. मग मी आप्पांना विचारलं. आप्पा म्हटले मला तुला शिकवायचंच नाहीये. अवघड आलं. आणि आप्पाचं तेव्हा जेमतेम पेन्शन होतं 15 रुपये. आप्पांना म्हटलं नाही, म्हटलं मला डॉक्टर व्हायचंय. म्हटलं तू शिकायचंच नाही, तू घरी बसायचं. मग त्यावेळेला मग आता तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजतात. त्यावेळेला 81 साली काय आमचं नॉलेज असणार आहे. मग त्यावेळेला मग मी निर्णय घेतला. मला माहिती धाडस कुठून आलं ते. स्वतःची कागदपत्र घेतली. मग आप्पांना सांगितलं मी तुमच्या घरात राहत नाही, कारण 2 वेळच्या जेवणासाठी मला तुमच्या घरामध्ये राहायचं नाही, मला माझं शिक्षण करायचं. या परिस्थितीत मग आप्पांनी मग सगळे संप सुरू केले, जेवण बंद केलं, सगळ्या गोष्टी केल्या. होती लाडकी आप्पांची. शेवटी आप्पांनी मग कसं बस बीएससी ला ऍडमिशन घेतलं. बीएससी कम्प्लीट केलं, बीएससी झोलॉजी केलं. पण जे मनात होतं की मला डॉक्टर व्हायचं, मग ती काय गप्प बसू देत नव्हतं. म्हटलं 3 वर्ष तरी घालवली. म्हणजे ठीक, आपण लॅब टेक्निशियनचा तर कोर्स करूया, डीएमएलटीचा तर कोर्स करूया. पण मला जो डीएमएलटी तो बीएससी नंतरचा करायचा तो महाराष्ट्रात नव्हता. मग त्यावेळेला गुलबर्ग्याला मेडिकल कॉलेजमध्ये अवेलेबल होता. मी गेले कागदपत्र घेऊन गुलबर्ग्याच्या मेडिकलला. आणि अडचण तिथं पण किती आली माहिती का, जे माझं बास्केट होतं, माझे डॉक्युमेंट्स होते आणि डॉक्युमेंट सगळे चोरीला गेले. तिने पर्सच उचललं बस स्टँडवर. पण मिळालं आणि त्याच ह्याच्याने बसचा प्रवास सुरू झाला. गुलबर्ग्याला पोहोचले, ऍडमिशन झाली डीएमएलटीला. आणि तिथं मी ज्यांना काका म्हणते, नंद्याळ म्हणून, त्यांनी मला घरी जेवायला बोलवलं. ते म्हणले तू एवढी शिकलेली आहेस, तू डॉक्टर का होत नाही. म्हटलं काका माझी आर्थिक परिस्थिती नाहीये. म्हटलं त्यावेळेला 1.5-2 लाख रुपये डोनेशन चाललं होतं एमबीबीएसला. म्हटलं माझी आर्थिक परिस्थिती नाहीये, म्हटलं मी डॉक्टर होऊ शकत नाही. मग ते म्हणले तुला फ्री सीट देतो.
विचार करा, MBBS ला फ्री सीट मिळत असताना माझा प्रश्न काय असेल, काका फी किती आहे? काका म्हणाले 8,000 रुपये फी. म्हटलं काका, म्हटलं आर्थिक परिस्थिती नाही. मी माझ्या वडिलांना पण विचारलं नाहीये, पण मला बँक बॅलन्स अपार्जनचा माहित होता. मग त्यावेळेला म्हणजे तू BHMS करते का? म्हटलं तोपर्यंत BHMS काय असतं हे काहीही माहित नव्हतं. म्हटलं फक्त डॉक्टर होता येतं, तर म्हटलं काकांना म्हटलं मी हो. विचारलं तर किती फी? 1,000 रुपये. म्हटलं ठीक आहे, 1,000 रुपये आपण माझी फी भरू शकतो वर्षाला. मग तसं मेडिकलची ऍडमिशन झाली, प्रवास सुरू झाला. आयुष्यात फार चांगली माणसं भेटत गेली. पण एक मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुमची प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे आणि त्या प्रकारे प्रयत्न पाहिजे. अशक्य काहीच नाहीये. अडचणी येतात, अडचणी हे येतात तुमची पुढची वाटचाल करण्यासाठी. त्यानंतर मेडिकलच्या सेकंड इयरला असतानाच माझं लग्न झालं. माझे मिस्टर MD पेडाले आणि पुढचं हे शिक्षण एका मुलीनंतर मी पूर्ण केलं. सासू सासरे म्हणायचे की तू एवढा MA पेडायट्रिक तिला शिकवतो कशाला? मग माझ्या नवऱ्याने म्हटलं तुझा निर्णय तू घे, मी तुला दोन्ही सांगत नाही, कर किंवा नाही. मी म्हटलं मला जिद्द करायची, म्हटलं मला मेडिकल कम्प्लीट करायचंय. 3 महिन्याची मुलगी वळसंग येथे माहेरी सोडेल, नवरा अकलूजला पेडियाट्रिशियन, आणि मुलगी अशा वयाच्यात वाढते की ज्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा नाही. 3 महिन्याची मुलगी सोडली आणि मी बसला बसायला निघाले बस स्टँडवर. अजिबात राहवलं नाही. जी रडत तिथून मी आले, अख्खं गाव रडत होतं. कारण 3 महिन्याचं मूल सोडून त्यावेळेला 84 साली सोडून जाणं एवढं हे नाहीये, कारण कम्युनिकेशन त्यावेळेला काही नव्हतं. चला हा प्रवाह पूर्ण झाला. मेडिकल कम्प्लीट केले, डॉक्टरांच्या बरोबर जॉईन झाले माझ्या नवऱ्याबरोबर. 20 बेडेड आमचं हॉस्पिटल होतं. 2 मला मुलं आहेत. मुलगा डॉक्टर आहे आता सध्या, आणि मुलगी लग्न झालेले, ती ICICI बँकेमध्ये चीफ मॅनेजर आहे, तिचंही लग्न झालेलं आहे. हा परिवाराचं पूर्ण झालं. पण ज्या वेळेला मुलगी 10वीला होते त्यावेळेला परत हा टर्निंग पॉइंट होता माझ्या आयुष्यात, की म्हटलं मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. घरातली जबाबदारी मी पूर्ण केलेली आहे, मुलं झालेत, आणि एवढं चांगली गोष्ट माझी सासू आणि माझी आई दोघे माझ्या बरोबर होते. तो त्यांचा मला फार मोठा पाठिंबा होता आणि नवऱ्याचाही पाठिंबा फार होता. धन्यवाद. ताई, मागच्या काळात तुम्ही रोटरीच्या माध्यमातून, इनर व्हीलच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले. त्यात बद्दल थोडक्यात माहिती द्या. कारण काय आहे, युवा पिढीला थोडंसं मार्गदर्शन मिळेल त्यामुळे, कारण रोटरी, लायन ह्यासारख्या संस्था काय काम करतात आणि त्यांना त्यातून थोडीशी समाजकार्याची प्रेरणा पण मिळेल. कारण रोटरीचं ब्रीद वाक्य आहे, सर्व्हिस अबाव युअर सेल्फ, लेंड ए हँड, म्हणजे स्वतःच्या पलीकडे जाऊन सेवा करा, दुसऱ्याला मदतीचा हात द्या. तर तुम्ही ते रोटरीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलात, त्याची थोडक्यात माहिती द्या, मुलींना इन्स्पिरेशन मिळेल. रोटरीच्या माध्यमातून पहिल्यांदा मी जो कार्यक्रम घेतला, से नो टू द कॅरी बॅग, कारण प्लास्टिकच्या विरोधात 2000 पासून मी काम करते. आणि त्यावेळेला सकाळी एक फार छान उपक्रम घेतला होता, से नो टू कॅरी बॅग म्हणून पुण्यामध्ये घेतला होता. आणि तो प्रोग्राम मला अकलूजला घ्यायचा होता, रोटरीच्या इनोरीच्या माध्यमातून. पुण्याला गेले, सकाळच्या ऑफिसला भेटले. मग त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याच्या बाहेर हा प्रोग्राम देत नाही. पण माझी जिद्द एवढी होती ना, म्हटलं नाही, म्हटलं मला कुठल्याही परिस्थितीत तो प्रोग्राम मला अकलूजला पाहिजे. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना कळणार कसं? तुम्ही सगळं जर पुण्यामध्ये जर तुम्ही प्रबोधन केलं, मग त्यावेळेला मला परमिशन मिळाली की ते म्हणले फक्त तुम्हाला स्पीकर देतो आणि बाकीचा खर्च तुमचं तुम्ही करायचा. म्हटलं काही अडचण नाही, म्हटलं मला स्पीकर द्या. मेघा म्हणून आहे, ती पण अजूनही माझी मैत्रीण आहे ती, आणि इनरिलच्या माध्यमातून मग ती आली माझ्याकडे. त्याला वाहन नव्हतं, काही डॉक्टर जरी असले तरी वाहन वगैरे काहीच नव्हतं. मग शेवटी मी रिक्षातून तिला सगळीकडे, एक NSSचा कॉलेजमध्ये प्रोग्राम घेतला, एक गावामध्ये घेतला, असं एकूण 3 ठिकाणी 3 प्रोग्राम एका दिवसामध्ये कव्हर केले. NSSच्या मुलांना का घेतला की NSSच्या माध्यमातून सगळ्या खेड्यागावामध्ये पोहोचता येतं, त्यांचं प्रबोधन केलं म्हणून तर NSSच्या माध्यमातून घेतला गेला. नंतर गावामधले शाळेतले शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी घेतला.
अतिशय चांगल्या प्रकारे तो उपक्रम झाला. आणि दुसरं आहे पाण्यासाठी. राजेंद्र सिंह ज्यांनी पाण्यासाठी काम केलं त्यांची स्टेट कोऑर्डिनेटर म्हणून माझी नियुक्ती केली. माझ्यापुढे अवघड प्रश्न होता की मी डॉक्टर, पाणी हा प्रश्न मला वापरण्यापुरतोच, बाकीचं काहीच माहिती नाही. मी राजेंद्रजींना बोलले की म्हणलं मी काय काम करणार आहे, मला त्याच्यातलं काहीच माहित नाही. आणि त्यांचा 2002 मध्ये पूर्ण महाराष्ट्राचा दौरा होता 10 दिवसाचा, आणि पूर्ण महाराष्ट्र मला कव्हरेज करायचं असं त्यांनी सांगितलं. अवघड प्रश्न माझ्यासमोर होता, सगळ्या जिल्ह्यापर्यंत मी पोहोचू कशी, आणि त्यावेळेला एवढी प्रसार माध्यमं नव्हती. थंड डोक्याने विचार केला. कलेक्टर, सीओ, रोटरी, इनरव्हील हे चारही यांचं कम्युनिकेशन करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2 ठिकाणी प्रोग्राम्स घेतले. आणि खरं त्या ह्याच्यातनं मला खरं सामाजिक कार्य करायचं प्रेरणा मला राजेंद्रजी मिळाली. त्यांनी एकच म्हणाले, ए बघ नंदा, मैं जो किया काम मुझको कुछ किसने सिखाया क्या नहीं, तुम्हारे एबिलिटी है, तुमको दिल में जो लगता वैसा काम करो. मला माझा तो कॉन्फिडन्स खरं वाटला. पण जेव्हा तो 10 दिवसाचा दौरा त्यांचा इतका व्यवस्थितपणे ऑर्गनाईज केला होता, बऱ्याचशा गावापर्यंत आपण पोहोचले गेलो. आणि मी सगळ्यांना विद्यार्थ्यांना सांगते की आलेले चॅलेंज स्वीकारा आणि करा. चुकू दे ना, चुकलं तर तुम्ही शिकणार आहे. आणि त्याच्यानंतरचा जो आहे कार्यक्रम आहे तो आधार विश्वास संस्थेचं मग आपण हे केलं, स्थापना केली. 2002 मध्ये आधार केअर सेंटरची स्थापना केल्यानंतर तुमची जबाबदारी फारच वाढली. तुमच्या वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवाचा त्यात तुम्हाला बराचसा उपयोग झाला असेल असं मला वाटतंय. आज जनसेवा फाउंडेशन सुद्धा 200 वृद्धांचं वृद्धाश्रम चालवते, आणि हे करत असताना आम्हाला सुद्धा अनेक अडचणी येतात. वृद्धांची मानसिकता जपणं, त्यांचं आरोग्य सांभाळणं, त्याबरोबर केअर गिव्हरची कमतरता, आपल्याला त्यासाठी मिळणारे कमी मनुष्यबळ, कारण आमचा खेडेगावात आहे, माणसेच्या भागात आहे वृद्धाश्रम, तर काही वेळा पैशाचा प्रश्न असतो. अशा अनेक अडचणींवर मात करावं लागतं. तर तुमच्या समोर आलेल्या सगळ्या प्रश्नांना तुम्ही कसं तोंड दिलात, सगळ्या अडचणींवर कशी मात केलात, ते थोडक्यात सांगा. मीनाताई, तुमच्या दोन्ही प्रोजेक्टला मी भेट दिलेली आहे. अप्रतिम प्रोजेक्ट आहेत. खरं तर मी अप्रिशिएशन करते. मी एका क्षेत्रामध्ये काम करते. तुमचे तर सगळं मुलापासून वृद्धापर्यंत, इव्हन नर्सिंग कॉलपर्यंत एवढा प्रवाह मोठा आहे तुमचा, आणि सॅल्यूट आहे तुमच्या दोघा कपलला कामासाठी. आणि रेणुताई आणि रजनीताई हे तुम्ही माझ्यापेक्षा बऱ्याचशा मोठ्या आहेत, आणि खरंच आज तुम्ही आमच्या प्रेरणा आहात. तुम्ही या वयात पण काम करता, आणि सॅल्यूट आहे तुम्हाला दोघांना पण. ते महत्वाचं. आणि आधारची सुरुवात कशी झाली त्याचा एक प्रवास फार वेगळा आहे. मी इनरची सेक्रेटरी असताना हा सगळा से नो टू द कॅरी बॅगचा प्रोजेक्ट घेतला. त्यावेळेला एवढ्या अडचणी आल्या. मला जो प्रतिसाद मेंबर कडनं मिळाला पाहिजे तो मिळाला नाही, आणि मग पुढं काम करणं अवघड झालं. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, स्वतंत्र निर्णय करून करायचं काम माझं आहे. आणि मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की मला स्वतंत्र काम करायचंय. मग नवऱ्याने मला संस्था स्थापन करून दिली. म्हणजे ठीक आहे, तर तुला जे करायचंय ना ते काम ह्या संस्थेच्या माध्यमातून कर. अशी ही आधार विश्वास संस्थेची स्थापना झाली. आणि मी खरंच अप्रिशिएट करते माझ्या नवऱ्याला आणि माझ्या फॅमिलीला, ज्यांनी मला म्हणजे प्रोत्साहन दिलं काम करायला. कधी म्हणले नाही की मी फॅमिली पेडियाट्रिक असताना तू हे सगळं का करते, तू माझ्या बरोबर काम कर, असं कधीच त्यांनी म्हणलेलं नाही. आणि माझ्या सासू आणि माझ्या आई हे दोघांनी पण इतकी छान भूमिका पार पाडली. आणि मला सगळेजण म्हणतात की तुमच्या घरामध्ये पहिल्यांदा मिळतं की दोघी जणी राहतात. आणि आधार हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायला पहिल्यांदा सांगते, हे आमचं कुटुंब आहे. आजही आमचं 70 लोकांचं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये आजी आजोबा असतील, किंवा आमचं कुटुंब असेल, किंवा माझे कर्मचारी असतील, हे सगळे एका प्रिमायसेस राहतात आणि एकाच किचन मध्ये सगळ्यांना जेवण जातं. म्हणून मी सगळ्यांना सांगते आमचं कुटुंब आहे. आणि आधार विश्वास संस्थेच्या माध्यमातून आपण 4 प्रोजेक्ट चालवतो. पहिल्यांदा जो सुरू केला तो सखी इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्सेस. कारण त्यावेळेला अप्रोचच्या माध्यमात राहत असताना मला एक अडचण लक्षात, आणि मॅडम आजही माहिती आहे
की पॅरामेडिकल स्टाफ आपल्याला मिळत नाही किंवा नर्सिंग स्टाफ सुद्धा मिळत नाही. मग विचार केला ग्रामीण भागातल्या मुलींना त्यांच्या पायावर का उभं करायचं नाही. मग माझ्याकडे मी त्यांना डॉक्टर तर करू शकत नव्हते. मग माझ्याकडे एक पर्याय होते की यांना ट्रेनिंग देऊन आपण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जॉबला देऊ शकू, तेवढा कॉन्फिडन्स माझ्याकडे होता. मग 10वी 8वी 9वी ह्या ज्या ड्रॉपआउट मुली असतील या मुलींना प्रवेश मिळून 2 वर्षाचा सखी इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्सेस हा कोर्स सुरू केला. त्या माध्यमातून जवळजवळ 600 मुलींना आपण प्रशिक्षण दिलं आणि आज त्या सगळ्या मुली त्यांच्या पायावर उभं राहतात आहेत. आणि 8 पर्यंत कालावधी सुरू झाला आणि 3 मध्ये एक माझ्या मनामध्ये एक मोठी खंत होती की माझ्या वडिलांना पॅरालिसिस झालं होतं आणि माझी आजी असं फ्रॅक्चर फिवर. हे 2 पेशंट माझ्याकडे होते, बोथ आर द बेड रिडन. म्हणजे मला सेवा देताना एवढ्या अडचणी आल्या. मग म्हटलं बाकीच्या लोकांना किती अडचणी येत असते. आणि याला दुसरं पण हे होतं की माझ्याकडे नर्सिंग कॉलेज होतं, त्याही पोरीला प्रॅक्टिकल मिळतं. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणून मग आधार केअर सेंटरची स्थापना केली. आधार केअर स्थापन केलं ते एका फ्लॅटमध्ये. त्या फ्लॅटमध्ये एका किचनमध्ये स्वयंपाक व्हायचा, एका रूम मध्ये पेशंट, हॉलमध्ये मुली शिक्षण करणाऱ्या, एका रूम मध्ये मी आणि मुली पण तिथं झोपायचं. हे असं आमचं कुटुंब. आणि हा एक प्रयोगच होता. जेव्हा 2003 साली म्हणजे कन्सेप्ट नवीन होता आणि ते पण सोलापूर सारख्या ठिकाणी. ठीक आहे प्रयत्न तर करूया म्हणलं, माझी इच्छा आहे, सेवा द्यायचं मला करायचं आहे आणि ह्याही मुलींना एक प्रॅक्टिकलचा अनुभव मिळतो. आणि तो लावलेला वटवृक्ष आज इतका छान झालेला आहे. आज 1 एकर मध्ये प्रोजेक्ट चालू आहे आणि 70 लोक आज आहेत आपल्याकडं. आणि दुसरा जो प्रोजेक्ट आहे आनंद सहजीवन केअर सेंटर मध्ये कसं जे पॅरालिसिस आहे, फ्रॅक्चर फिमर आहे, बेड रिडन पेशंट आहेत यांच्यासाठी निवासी रुग्ण सेवा आहे, नातेवाईक कोणी थांबणार नाही. आता दुसरा जो प्रोजेक्ट आहे तो आनंद सहजीवन. पण जेव्हा माझ्याकडे ऍडमिशनला यायचे ना की मॅडम 60-65 लोकांची वेळ, आमची काहीतरी सोय करा. मी म्हटलं दोन्ही गटांच्या गरजा वेगळ्या आहेत. नर्सिंग केअर लागतं यांना आणि जेव्हा वृद्धाश्रम आपण म्हणतो की आनंद सहजीवन म्हणतो की त्यांना उरलेलं आयुष्य आनंदाने घालवायचं आहे. मग गेल्या वर्षी डिसेंबर मध्ये आनंद सहजीवन सुरू केलं आणि त्याच्या अगोदर मध्ये अजून एक प्रोजेक्ट आपण सुरू केला की जे रस्त्यावर निराधार आहेत, ज्यांना कोणी नाही, बऱ्याचदा असं होतं की त्यांची नावं पण त्यांना सांगता येत नाही. मग अशा लोकांना आपण आधार घर म्हणून रिहॅब सेंटर सुरू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आज 25 रुग्ण सेवा घेत आहेत. एकच आधार घरचं मी तुम्हाला सांगते की परवा ह्याच्यामध्ये ऑगस्ट मध्ये एक आजोबा माझ्याकडे आले होते. त्यांना त्यांचं नावही सांगता आलं नाही, काही नाही. कॉलेजच्या पोराने मला सांगितलं पावसामध्ये भिजत 3 दिवस आजोबा आहे, तुम्ही घेणार का? म्हणलं ठीक आहे. त्या दिवशी मी रडले प्रचंड, कारण तो गेला नाही. तो गेला ज्या लोकांना माहित नाही, त्यांच्या नातेवाईकांना माहित नाही आणि शासनाला माहित नाही. आणि निर्णय घेतलेला आहे की एकही निराधार रस्त्यावर राहता कामा नये. त्यासाठी 3 एकर मध्ये मोठा प्रोजेक्ट, हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. वयाचे 58 जरी झाले तरी अजूनही माझे ड्रीम संपत नाही. 58 म्हणजे आता सुरुवात आहे. ताई, तुम्ही जे काम करताय ते खरोखरच अत्यंत स्तुत्य असं काम आहे, सेवेचं काम आहे. तर तुम्ही समाजात आपल्या नवीन पिढीला, वृद्धांना सन्मानाने त्यांनी घरात राहावं, त्यांचा सन्मान समाजात टिकून राहावा, यासाठी काय संदेश द्या? मी एकच संदेश देईन, ज्या माता पितांनी तुम्हाला लहानाचं मोठं करताना हाताचं बोट धरून तुम्हाला नेलं त्यांनी आणि आज तुम्ही या यशाच्या पायरीवर आहात, पण ही यशाची पायरी हे करताना तुमचे जे पालक आहेत तर त्यांच्या सगळ्या मनाला मुरड घातलेली आहे. मी मध्यमवर्गाबद्दल बोलतो, हा जो बोलतोय विषय मध्यमवर्गामध्ये. आणि सगळे त्यांच्या म्हणजे काही त्यांच्या आवडी असतील, निवडी असतील, सगळ्या गोष्टींना त्यांनी समर्पित केलेलं असतं आणि त्यांच्यापुढे एकच ध्येय असते की माझी मुलं लहानाची मोठी होऊन ती चांगली शिकली पाहिजे आणि ते चांगल्या ठिकाणी नोकरी करायला पाहिजे किंवा व्यवसाय करायला पाहिजे. त्यासाठी आयुष्याची तडजोड केलेली असते आणि ज्या वेळेला
ते थकतात, त्यावेळेला तुम्ही त्यांचं बोट सोडता कामा नये, की तुम्ही त्यांचे पालक व्हा. सगळ्यात महत्वाचं, आणि गरज असते तीच त्यांना. आणि मी खरं सांगू का, वय झाल्यानंतर कपडे लत्ते सोने आकडा काहीही गरज असते. त्यांना फक्त पाहिजे असतं तुमचं प्रेमाचं बोलणं आणि एक तुमची प्रेमाची मिठीवर बोलायचं तर भरपूर आहे. कारण मी जे आज अनुभवते आधार केअर मध्ये, मी ज्या लोकांना जे मिठ्या मारते त्या मिठ्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो. माझं कोणीतरी आहे, आणि हा आत्मविश्वास त्यांना जगण्याचा पुढचा मार्ग हा सुखकर देतो. सगळ्यांना मी सांगते, तुमच्या याच्यातले 5 मिनिटं तुमच्या पालकांना द्या, त्यांना वेळा. आणि तुम्ही जेवला का, तुम्ही खाल्ला का, आणि तुम्हाला काय त्रास आहे का, तुम्ही गोळ्या घेतल्या की, एवढी 4 वाक्य बोला, बास झालं. त्यांना अजूनही काही नकोय. धन्यवाद. अगदी खरंय, अगदी खरंय. कारण आश्रम चालवत असताना आमचाही हाच अनुभव आहे. समाजात आपल्या वृत्तांना आपली जी संस्कृती आहे, मातृदेवो भव पितृदेवो भव, ती आता जोपासण्याची वेळ आलेली आहे. ती थोडी अस्थिंगत होत चाललेली आहे न्यूक्लिअर फॅमिलीमुळे. त्यामुळे तिला जोपासण्याची खरोखरच वेळ आलेली आहे. आणि सकाळनी जसं सकाळ माध्यमासारखे लोक, अनेक लोक ह्याच्यावर कामही करत आहेत, आपल्या असे वेबिनार वगैरे घेऊन आणि इन्फॉर्मेटिव्ह सगळं सांगून, त्याच्यातून आपण त्यांचे ऋणी असलं पाहिजे. अशा संस्थांची जे की असे वेबिनार वगैरे घडवून आणतात आणि लोकांच्या मध्ये अवेअरनेसचा कार्यक्रम करतात. तर सकाळनी हा जो स्तुत्य कार्यक्रम केलेला आहे, आणि आजचा खरा विषय आहे की समाजात बदल हवा, पण समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन हवा. तर वृद्ध हा सुद्धा समाजातील एक फार मौल्यवान घटक आहे. जशी लहान मुलं आहेत तशी वृद्ध सुद्धा एक मौल्यवान घटक आहे. हे आपल्या नवीन पिढीने विसरता कामा नये. सकाळनी अशासारखे कार्यक्रम घेऊन समाजामध्ये अवेअरनेस आणण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यात सगळे मेंबर्स जे आहेत, ह्याचे जे सभासद आहेत, ती सर्व युवा पिढी आहे. त्यामुळे युवा पिढीला सेन्सिटाईज करण्याचं काम सकाळ माध्यम करतंय, हे फारच चांगलं आहे. मृणालीताई पवार यांनी हा चांगला कार्यक्रम घेऊन आपल्याला सर्वांना चांगली संधी दिलेली आहे सगळ्यांच्या समोर येण्याची. आणि मी तुम्हा सर्वांचे आभार मानते, सकाळ समूहाचे आभार मानते. आणि सगळ्यांना ते होम मेसेज एकच आपल्याला त्याच्यासाठी द्यावासा वाटतो की आपला समाज हे एक आपलं कुटुंब आहे असं समजा. आणि प्रत्येक माणसाने एका माणसाला जरी मदत करायची ठरवली, प्रत्येक बाईनी एका मुलाला जरी डेव्हलप करून, आपलं मूल सोडून एका दुसऱ्या मुलाला डेव्हलप करायची जरी जबाबदारी घेतली, तरी आपला समाज कितीतरी बदलेल. आणि आज ती समाजाची गरज आहे. आज युवा पिढीच हे सगळं काही करू शकते. आज आपली जी काही युवा पिढी हे सगळं अटेंड करत असेल, त्यांना माझं त्यांच्याजवळ माझी हीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्यापेक्षा जे खाली आहेत त्यांना लेन द हँड, त्यांना वर उचलण्यासाठी मदतीचा हात द्या. एखाद्या तरी माणसाला तुमच्या बरोबर आणण्याचा प्रयत्न करा. आपल्या वृद्ध आई वडिलांना, आपल्या वृद्ध समाजातील बांधवांना सगळ्यांना सन्मानाने जगण्याची संधी द्या. आणि स्वतः कुठंही कमी पडू नका. आज ह्या तिघी महिलांच्या तुम्ही मुलाखतीतून हे शिकला असाल की ह्यांना ऐकतं काही मिळालेलं नाही. दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जीवावर सगळ्यांनी हे केलेलं आहे. आज हे करत असताना कुठलंही काम तुम्ही हाती घ्या, ते सातत्याने केलं पाहिजे. अनेक अडचणी येतील, त्या अडचणींवर मात करत पुढे गेलं पाहिजे. आपलं ध्येय गाठलं पाहिजे. एक ध्येय संपलं तर पुढचं ध्येय अजून एक निर्माण केलं पाहिजे. जसं आपल्या डोरस्टेप आल्या परांजपेताईंनी सांगितलं की आता आम्ही स्किल डेव्हलपमेंट पुढच्या पिढीसाठी वळतो आहोत. ह्या ताईंनी सांगितलं आम्ही अजून काही पुढचं काम करण्याचं. आता फक्त ते 58 वर्षाचाच आहेत, त्यामुळे त्यात अजून खूप काही भरारी घेतील. म्हणजे असं गोल सेट करत जा आणि ते अचीव्ह करण्यासाठी कन्सिस्टन्सी ठेवा, मनोबल ठेवा, सकारात्मक वृत्ती ठेवा. प्रथम स्वतःची मदत करा, स्वतःला मोठं करा, स्वतःला प्रगल्भ बनवा आणि मग दुसऱ्यांना हात द्या. बस एवढंच मी तुम्हाला सांगेन. आणि सर्वजणांनी तुम्ही इथे येऊन एवढा कार्यक्रम अटेंड केला, त्यामुळे सर्व युवा पिढीला थँक्स. तुम्ही तिघींनी येऊन आपला वेळ दिलात, आपले अनुभव सर्वांशी शेअर केला, तुम्हाला थँक्स. मृणालिनी ताईंनी आणि सकाळ माध्यमांनी आपल्याला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्यामुळे त्या सर्वांनाही थँक्स.
त्यामुळे सर्वांनाच शुभेच्छा. पुन्हा भेटू, नक्कीच भेटू. धन्यवाद. धन्यवाद मॅम. थँक्यू सो मच पॅनलिस्ट. तुम्ही भरपूर काही इन्फॉर्मेशन शेअर केले, भरपूर काही नॉलेजेबल सेशन्स होते. सो थँक्यू सो मच. ऑनलाईन कॉन्क्लेव्ह मध्ये तुमचा मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद की तुम्ही इथे आले आणि तुम्ही डिस्कशन केलं. सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद. थँक्यू. Moving on to the vote of thanks, the last segment of this evening. Well, I'm glad to be standing here to express my vote of thanks. It's my privilege to propose an acknowledgement towards the contribution of our sponsors, TATA Play Bench, in association with Alukkas, Voot, and Havells, who have been standing strong with us as pillars of strength. A special thanks to each one of our guests today, to our director, Ms. Mrinal Pawar, for being here with us today and making this event a resounding success. This truly have enlightened our minds and have shown us a new path. My gratitude to all the speakers for gracing the occasion and sharing their opinions today. Today, we have an opportunity to hear each one of your inspiring stories, and this will surely encourage us in our future course of action. An event like this cannot happen overnight. The wheels start rolling weeks ago. It requires planning and a bird's eye for details. We have been fortunate enough to backed by a team of very proactive and dedicated staff of our organization who are well versed in their jobs. Sakal Media Group extends a big thank you to all the staff members for their enormous cooperation within the organization of this event. Well, last but not the least, our sincere gratitude goes to all our well-wishers for your rock-solid support system and encouragement, because without your support, we wouldn't have been able to achieve excellence. Thank you so much for attending this event. A big thank you to the entire audience as well. All the best to all the students for your near future, and take care. It was me, your host, Kashita Bhatia, signing off. Dhanyawad. Thank you.